शुभम वैयक्तिक 4 चेंडू आणि 3 धावांवरती फलंदाजी करताना पाहायला मिळाला. गोलंदाजी मार्क करून रोशन तयार. पंचांच्या डाव्या हातावर ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करते. पहिला चेंडू होते मात्र शॉर्टेज केले. चेंडू होता निर्धाव चेंडूची ते नक्कीच पंचाचा इशारा आमच्यापर्यंत येऊन पोहोचला. वाईड चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिली देखील जाते. दोन्ही गोलंदाजांकडून चांगली गोलंदाजी झाली आहे. रोशनला सुद्धा चांगली गोलंदाजी करावी लागेल. 2 षटकाच्या अखेरीस केवळ 6 धावा ते खर्च केल्या होत्या. वारंवार ते अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जातात. चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी करणं होऊन तिला गरजेचं असेल. रोशन पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कून तयार. पुढील चेंडू असेल इथे मात्र बॅटची हलकीशी काढावी. चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एकामध्ये संघाची धावसंख्या 9 वरती जाऊन पोहोचली. 3 गडींच्या बोलीमध्ये 9 धावा ते खर्च केल्या देखील जातात. अजूनही तिसऱ्या षटकातील 5 चेंडूंचं खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पुढील चेंडू रोशन याचा खेळासाठी सज्ज नक्कीच असेल. इथे मात्र हापीस केले. चेंडू पुन्हा एकदा पंचाचा इशारा आमच्यापर्यंत येऊन पोहोचलाय. वाईड चेंडूचा वारंवार समोरच्या संघाला अतिरिक्त धावा दिल्या देखील जातात. रोशन तयार. पुढील चेंडू घेऊन इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातो. एक धाव जरी ते कंप्लीट केली देखील जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न धावण्याची ते संधी निर्माण झाली होती परंतु ते 2 धाव ते कंप्लीट केले देखील जाते. चांगल्या रनिंग क्रीडांगणाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांकडून आपल्याला पाहायला मिळालं. या 2 धावांनी संघाची धावसंख्या देखील दुहेरी अंकात प्रवेश करताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या 12 वरती जाऊन पोहोचली आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क करून रोशन तयार असेल. स्ट्रायकिंग रेडवरती शुभम पाहायला म्हणजे आक्रमक फटके इथे खेळणं गरजेचं आहे. तशाच प्रकारचा इथे फटका लक्ष्याच्या दिशेने खेळला जरुरी जातोय. इथे मात्र चांगले क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षण नक्कीच पाहायला मिळाले. 2 धावा तरी ते कंप्लीट केले जातात. चांगले क्षेत्ररक्षण नक्कीच आपल्याला पाहायला मिळालं. 2 धावांचं योगदान आपल्या संघासाठी देताना क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 14 वरती जाऊन पोहोचते. अजूनही तिसऱ्या षटकातील 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. संघाची धावसंख्या 14 वरती जाऊन पोहोचली आहे. अरे कट लागून पाठी गेला तो. 3 बॉल. संघाची धावसंख्या 14 वरती रोखली जाते. तिसऱ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी. तिसऱ्या षटकातील 3 चेंडू इथे फेकले जरूर जातात. पुन्हा एकदा पुढील चेंडू असेल इथे मात्र समोरच्या दिशेने मोठा फटका जरूर खेळला जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण झाली. झेल इथे टिपली देखील जाते. धक्का क्रमांक 14 आपल्याला 14 धावसंख्येवरती लावून पोहोचतो. शुभमला परत माघारी पाठवलं देखील लागतं. चांगले आपल्याला इथे झेल टिपताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळालाय. शुभम सारखा मोठा बोरा इथे गारद केला देखील जातो. 7 चेंडूवरती 8 धावांवरती फलंदाजी करताना शुभमला आता माघारी जरूर पाठवलं जात आहे. संघाची धावसंख्या 14 धावसंख्येवरती रोखली जाते. 4था गडी इथे गारद केला जाईल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये महेंद्र याला दाखल केलं जातं. आता मात्र आक्रमक फटके हे खेळणं जरूर गरजेचं असेल. तिसऱ्या षटकावर प्रगती होत आहे. केवळ ते 14 धावा खर्च केले जाते. 4 गडी इथे गारद केले देखील जातात. पूर्ण सामन्याचा जर का आपण विचार केला तर अजूनही 8 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार. 8 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा इथे खर्च करावा लागेल. सन्मानजनक इथे स्कोअर उभा करावा लागेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून रोशन तयार होतं. पुढील चेंडू असेल इथे मात्र अपेस केलेला चेंडू होता. लक्ष्याच्या दिशेने चेंडूला जरूर कटवला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. या 2 धावांनी धावफलकावरती धावा जोडल्या जातात. संघाची धावसंख्या 16 वरती जाऊन पोहोचली. अजूनही तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. महेंद्रला आता कुठेतरी आक्रमक भूमिका ते घ्यावी लागणार आहे. मोठे फटके ते जरूर खेळावे लागतील. संघाची धावसंख्या रोखली जाते 16 धावसंख्येवरती. तिसऱ्या षटकावर प्रगती होत आहे. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी. गोलंदाज तयार होतोय. हॅलो, आपल्या बिग बॅश लीग 2025 या स्पर्धेला भेट देण्यासाठी कोचांबेगावचे पोलीस पाटील आदरणीय श्री सुदर्शन कदम साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी आदरणीय श्री विलास खराना विनंती करतो की
शाल आणि शाल देऊन त्यांचा सत्कार करा, स्वागत करायचं. तसेच आपले ज्येष्ठ संचालक संचालन करणारे आणि सामना समालोचक आदरणीय श्री सुमन सरांचं आगमन झालेलं आहे आणि आपण त्यांच्या समालोचनाचा आनंद घ्यायचा आहे. अजूनही 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 5 चेंडूवरती इथे घडाघाती प्रहार करणं गरजेचं असणार आहे. प्रथम फलंदाजी करत NB11 संघ वरती ते मजल मारले देखील जाते. गोलंदाजी बार करत अमिर तयार होतोय. पुढील चेंडू असेल पंचाच्या डाव्या हाताकडून गोलंदाजी सुरुवात केली जरूर जाते. पंचाचा इशारा आमच्याकडे येऊन पोहोचलो. वाईट चेंडूचा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात अतिरिक्त धाव दिली देखील जाते. याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या 19 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही 5 चेंडूंचे काही मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. कमीत कमी ते 35 ते 40 धावा धावफलकावरती लावायला जरूर लागणार आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी पार करत आम्ही तयार होताना पाहायला मिळतोय. पुढील चेंडू असेल चौथ्या षटकातील दुसरा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा लाईन लेंथ ते ओबी करली जाते. गचाळ गोलंदाजी आपल्याला अमितच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. स्वेर मारा वारंवार इथे केला जातो. संघाच्या धावसंख्येत भर पडली आहे. संघाची धावसंख्या 20 वरती जाऊन पोहोचेल. वेळीवरती आपल्याला दीपक पाहायला मिळतो. लास्ट वेळीवरती आपल्याला महेंद्र पाहायला मिळाला. दीपक कडून तिथे मोठे फटके खेळणं गरजेचं असणार आहे. गोलंदाज आरफेल चेंडू घेऊन इथे मात्र लेक्सच्या दिशेने मोठा फटका खेळला जरूर जातो. बरं तो चेंडू ट्रॅव्हल होतो एज्युकेशन बॉक्स मध्ये केवळ एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 21 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. समोरच्या दिशेने ते मोठे फटके खेळावे जरूर लागणार आहेत. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातो. पुन्हा एकदा गोलंदाजी बार करत अमित तयार होताना पाहायला मिळेल. शेवटच्या लढाईत 4 चेंडूवर आपले अमित पाहायला मिळते. इथे मात्र मोठा फटका लक्षाच्या जरूर खेळला जातो. जेलबाची ते संधी निर्माण झाली आहे पण तिथे जेल निसटली जाते. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. 2 धावांवरती जरूर समाधान मानावं देखील लागेल. तिसऱ्या धावेचा प्रयत्न करतो. बॉलिंग चांगलं होतं. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. यात 2 धावाने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 23 धावसंख्येवरती. अजूनही शेवटचे 3 चेंडू असतील. ह्या 3 चेंडूवरती 3 घडाघाती प्रहार करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाज अमित तयार होतोय. वैयक्तिक 6 धावा इथे खर्च केले देखील जातो. इथे मात्र मोठा फटका अपशाच्या दिशेने खेळला जातो. इथे मात्र गचाळ आपल्याला क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. झेल पुन्हा एकदा निसटली जाते. बॅटबॅक 2 चेंडूवरती 2 इतके जीवदान देताना आपल्याला दीपकला पाहायला मिळालं. इथे मात्र धावबाची संधी निर्माण झाली. तिसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये दीपकला परत माघारी पाठवलं देखील लागतं. धक्का क्रमांक इथे 5वा लागताना पाहायला मिळाला. 5 गडी इथे आरोप केले देखील जात आहेत. नवीन फलंदाज
नागेश आपल्याला पाहायला मिळेल शेवटच्या अजूनही दोन चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. इथे मात्र पुलटा चेंडू कलेक्शनच्या दिशेने मोठा फटका आज जरूर खेळला जातोय. गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला जरूर मिळते. चेंडू ट्रॅव्हल होईल सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी पंचाचा इशारा आमच्यापर्यंत नो चेंडूचा आणि चेंडूला पाठवला जातो वडिलांच्या बाहेर 4 धावांसाठी 260 किलो चेंडूवरती 5 धावा. या 5 धावाने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 30 या धावसंख्येवरती. आता मात्र नागेशची बॅट बोलताना पाहायला मिळाली. वैयक्तिक एका चेंडूवरती 4 धावांची ताबडतोड फलंदाजी करताना नागेश पाहायला मिळतोय. महेंद्रच्या बाजूला आपल्याला एक घडाघाती चौकार पाहायला मिळाला. संघाची धावसंख्या 30 वरती जाऊन पोहोचे. संघाची धावसंख्या 30 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. शेवटच्या अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पुढील चेंडू इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकले. चेंडू क्रिकेटमध्ये येते ब्रह्मास्त्र वापरला जरूर जातं. आपल्याला महेंद्र पाहायला मिळतो. फक्त क्रमांक 6वा NB11 संघाला लागताना पाहायला मिळतो. संघाची धावसंख्या रोखली जाते 30 या धावसंख्येवरती. अमित आरडी नवीन फलंदाज तेलंगणाच्या आतमध्ये सचिनला दाखल केला ते केले चौकार. अंतिम षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणाऱ्या संघाची धावसंख्या 30 या धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. नवीन फलंदाज तेलंगणाच्या आतमध्ये सचिनला दाखल केला जातो. एका चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी. एका चेंडूवरती ते एक घणाघाती षटकार येणं गरजेचं आहे. अंतिम चेंडू इथे मात्र काही न समजलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. बॅट आणि बॉलचा इथे संपर्क होत नाही. एक धाव तरी ते कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 31 वरती जाऊन पोहोचले. 32 धावांचे इथे उद्दिष्ट सावी स्पोर्ट्सच्या संघासमोर NB11 संघ ठेवताना पाहायला मिळाला.
अतिशय जबरदस्त नियोजनबद्ध असलेली स्पर्धा, सर्वांच्या मनपसंतीला उतरणारी ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न केली जाते. पुन्हा पुन्हा हार्दिक स्वागत केलं जातं. या ठिकाणी आपण पाहिलं NB11 या संघानं 31 धावा भागबालकावर लावलेले आहेत आणि 32 धावांचं उद्दिष्ट ठेवलेलं ते या ठिकाणी सावी स्पोर्ट्स या संघासमोर. अधिक रंजक सामना आपल्याला पाहायला मिळेल. यानंतर सर्व संघाला विनंती करतो की ताबडतोब आपण सामने लगातार पद्धतीने या ठिकाणी संपन्न करणार आहोत. तरी मला वाटतं कदम सर आपल्याला विनंती असेल पुढील सामन्याचा आपण नाणेफेकीचा खेळ ताबडतोब या ठिकाणी संपन्न करावा. परेश दादा टाकळे आपल्याला विनंती असेल. या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण करणारे रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हचे आदरणीय मयेकर दादा, त्याचबरोबर कालपासून अतिशय चांगल्या प्रकारचं गुणांकन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारे स्कोरर गुणलेखक आदरणीय राज कांबळे दादा आणि समालोचन धावतं वर्णन करण्यासाठी माझ्या समेत असणारे आदरणीय खनविलकर आणि स्वतः मी सुनील शिकवण आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, नियोजनबद्ध असणारी स्पर्धा या ठिकाणी संपन्न केली जाते. खरं म्हणतं तर आज खूप मोठी गर्दी. तळवंडे स्पाटन्सचे कर्णधार आपण कृपया नाणेफेकीच्या कौलसाठी समालोचन कक्षासमोर यायचं. दुसरं कोण आहे सर? आणि त्यांच्या समेत ज्यांचा सामना यानंतर होणार आहे ते TCC कुचंबचे परेशदादा टाकळे या ठिकाणी दाखल झालेत. आणि मला वाटतं तळवंडे संघाकडून प्रवीण म्हणजे लाडका पप्पा या ठिकाणी दाखल झालाय. कदम सरांची शुभ असते या ठिकाणी आपण नाणेफेकीचा कौल उडवताना पाहतोय. नाणेफेक पुन्हा एकदा चुकतोय TCC कुचंबे संघाच्या बाजूने. कॅप्टन कुल हा नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला एक मजबूत लढत या ठिकाणी पाहताना मिळेल. प्रथमेश आणि रोशन ही कालपासून खेळणारी जोडी आपण पाहतो. सुरुवातीपासूनच आपण ही जोडी मात्र धुळ्यादार फलंदाजीसाठी प्रसिद्ध असणारी जोडी या ठिकाणी दाखल होते आणि या ठिकाणी गोलंदाजीसाठी सज्ज होतो तो शुभम. NB11 ची धुरा ज्याच्या खांद्यावरती आहे. सुरुवातीपासून अस्त्र वापरतो, अर्थात धारदार बहारदार अशा गोलंदाजीने प्रभावित करण्याचं काम करतो तोच शुभम. स्ट्राईक साठी आहे तो या वेळेला प्रथमेश खापरे. चेंडू लगभग आणि 9 चेंडू घोषित केला पंचांनी. अवांतर धावेने खातं उघडलं जाते मित्रांनो. आणि एक चांगली सुरुवात, कारण 31 धावांचं उद्दिष्ट आहे. सुरुवातीपासूनच या ठिकाणी सावी स्पोर्ट्स या संघाला आक्रमक पवित्रा घ्यावा लागणार आहे आणि तशी आक्रमकता त्यांच्याकडे दिसून येते, कारण ओपनिंग प्लेअर आहे. एक सलामीची जोडी अतिशय जबरदस्त आहे. पुन्हा एकदा शुभम आपल्या वैयक्तिक कोठ्यामधील पुढील चेंडू फेकणार आहे. सुंदर चेंडू आहे, डावखोरा फलंदाज लागतो. तडकाबाजी झालेली आहे. बघूया चेंडू सीमा पार जातो का आणि जबरदस्त मारलेला फटका सिक्सर जातो. सर्वांची मनं जिंकली जातं. मित्रांनो, उत्तुंग मारलेल्या फटक्याचं रूपांतर 6 धावांमध्ये केलं जातं. मित्रांनो, ज्या ठिकाणी गर्दी रसिकांची असते, कारण शिजलेल्या अन्नाचा क्षण आणि आनंदाचा क्षण कोणी वायाचाही देत नाही. इतकी जबरदस्त गर्दी या ठिकाणी सायंकाळच्या प्रहरमध्ये निश्चित केली जाणार, पण त्याआधी लगातार पद्धतीने सामने सुरू होणं गरजेचं आहे. आपण जास्तीत जास्त लवकर या ठिकाणी सामने पूर्ण करणं गरजेचं आहे. शुभम वैयक्तिक कोटीतील पुढील चेंडू. चेंडू जबरदस्त. 2 नीटचा बॅटर फलंदाजाला नीट कळत नाहीये आणि उर्वरित काम मात्र या ठिकाणी किपर म्हणजे स्टेरक्षक करतोय. 24 स्क्वेअर आहे. अवांतर धाव मात्र मिळते. अवांतर धावांविषयी संघाची धावसंख्या होते. पहिलं षटक चालू असताना 9.
9 2 बाद 9 दमदार सुरुवात पुन्हा एकदा प्रथमेश त्याच्या बॅटिंग मधून आपण पाहतोय पुन्हा एकदा जबरदस्त फटका आणि 2 धावांमध्ये रूपांतर होतं का पाहायचं. पंचांगण अपील केली जाते आणि मित्रांनो हा बसतो मोठा धक्का. मला वाटलं होतं प्रथमेश आणि रोशन ही जोडी 2 धावा पूर्ण करणार, पण मोठा आघात होतो मित्रांनो. या ठिकाणी 2 धावा घेण्याच्या नादामध्ये रोशन मात्र तंबूचा रस्ता धरतोय आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय सावी स्पोर्टचा पुन्हा एकदा एक दणकट मजबूत दमखम दाखवणारा असा हा फलंदाज ज्याचं नाव आहे शैलेश. शैलीदार फलंदाजी करणारा असा हा शैलेश जागा घेतोय रोशनची. मात्र प्रथमेशवर भरोसा दाखवला जाणार आहे. शुभम मात्र आपलं पहिलं षटक भेटतोय, महागडा ठरतोय. पुन्हा एकदा या वेळेला मात्र परिवर्तन करून टाकलेला चेंडू नीटचा कळत नाहीये. बाकी काम मात्र या ठिकाणी आपण पाहतोय कीपर मात्र सफाईपूर्वक करतोय. पुन्हा एकदा चेंडू बादर करतोय आणि सोपवला जातोय तो गोलंदाजाच्या हातामध्ये. आता मात्र थोडीशी लय सापडते असं म्हटलं तरी वावगं करणार नाही, कारण शुभम पुन्हा एकदा कमबॅक करतोय. मित्रांनो एकदा फटकेबाजीवरती नियंत्रण आणणं सोपं नसतं. शुभम पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे, या चेंडूला दिशा दाखवलेली आहे. बघूया चेंडू सीमा पार जातो का. निश्चितच या ठिकाणी क्षेत्ररक्षक जबरदस्त चपळता दाखवतो, चाणक्षपणा दाखवतोय आणि गोलंदाजाच्या हातामध्ये पुन्हा एकदा चेंडू स्थिर होतोय. धावसंख्या मात्र होते या वेळेला 12. 2 धावा पूर्ण केले जातात. किती चेंडू होते 2-2. दुसरं षटक चालू असताना पंच म्हणून आदरणीय दोन्ही सरांची कामगिरी इतकी जबरदस्त आहे मित्रांनो. कालपासून आपण पाहतो 10 मीटर उन्हामध्ये या ठिकाणी कोणतीही तक्रार न घेता आपलं कामकाज जबरदस्त. आता मात्र पुन्हा एकदा बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू होता आणि या चेंडूला मात्र दिशा दाखवण्याचं काम केलं आणि घोषित क्षेत्राकडे चेंडू जातोय. धावसंख्या होणार आहे ती पुन्हा एकदा 13. केवळ 31 धावांचं उद्दिष्ट ठेवलेलं होतं आणि हे उद्दिष्ट पार करताना पहिल्या षटकापासूनच सावी स्पोर्ट्स या संघानं निश्चितच आपला बोलबाला ठेवलाय, कारण या ठिकाणी कोणत्याही प्रकारची संधी दिलेली नाही. लगातार फटकेबाजी पाहतोय. यामधला फटकेबाजीचा बादशाह खरं म्हटलं तर प्रथमेश खापरी याला आपण पाहतोय. डावखुरा फलंदाज जो तडाखेबाज फलंदाजी करतोय. या वेळेला मात्र हा चेंडू सोडून दिला जातोय. बघूया षटक संपलं जातं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतो 13 धावांची खेळी या ठिकाणी केलेली आहे. मात्र एक गडी त्या बदल्यात तंबूचा रस्ता भरतोय तो रोशन. प्रथमेश 7 चेंडूमध्ये 11 धावा आणि त्याला 7 करणारा शैलेशला मात्र आपलं खातं ओपन करायचं, श्री गणेशा करायचं. यानंतर पुन्हा एकदा आपल्यासमोर एक रोमहर्षक लढत निश्चितच सादर होणार आहे. यामध्ये TCC गुचांनो वर्सेस तळवडे स्पायडर्स या दोन्ही संघांचा सामना आमने-सामने होणार आहे. एक मजबूत लढत आपल्या समोर या ठिकाणी होताना दिसेल. एका बाजूला प्रवीण कदम म्हणजे पप्या आणि त्याचे सर्व सहाय्यक प्रणित विचारेंचा संघ असणार आहे. तळवडेचा पप्या, ज्यामध्ये नाना विचारे विविध जबरदस्त खेळाडू आणि नवीन गोलंदाज येतो सोमनाथ. या संघासाठी सोमनाथ धावून येतो का बघूया. खरी गरज आहे धावांवरती अंकुश मिळवण्याची. सोमनाथला या वेळेला ही गोष्ट करता येते का पाहायचं, कारण क्रिकेटच्या जगतामध्ये मित्रांनो पाहतो ज्या ज्या वेळेला खऱ्या अर्थानं गरज असते तो गोलंदाज मात्र या ठिकाणी एक टिचून गोलंदाजी करतो का पाहायचं. एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी जो धावांवरती अंकुश मिळवतो का पाहायचं. सद्यस्थितीमध्ये आपण पाहतोय एक षटक संपलेलं. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये 13 धावा धावपलकावर लावण्यात यश मिळते सावी स्पोर्ट्स या संघाला. मात्र त्यांच्याकडे बॅटर चांगले आहेत. एकापेक्षा एक दर्जेदार फलंदाज. सुंदर चेंडू पुन्हा एकदा नीटचा चेंडू समजत नाहीये. सोमनाथ, मी आधीच आपल्याला सांगितलं की कदाचित सोमनाथ आपल्या संघासाठी धावत येऊ शकतो. चांगली कामगिरी MB11 साठी करू शकतो. इतका उत्कृष्ट दर्जाचा हा गोलंदाज आहे. दरम्यान जोपर्यंत प्रथमेश खापरे मैदानात. सुंदर फटका. बघूया या फटक्यामध्ये किती धावा देण्याची क्षमता आहे. 1 धाव तर पूर्ण केली जाते. आदरणीय विकासजी तांबळे, आपणाला विनंती आहे, आपण या क्रीडानगरीवर दाखल झाला आहात. आपणाला विनंती आहे आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचंय. विकासजी तांबळे अशी बरीचशी मान्यवर मंडळी
जे आजूबाजूला या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, या ठिकाणी आदरणीय सुधाकर लाड यांचं सुद्धा कार्य खूप मोठं आहे. ज्यांनी 2 डगआउट या ठिकाणी दिलेले आहेत. एकंदरीत आपण म्हटलं, आता मात्र या ठिकाणी सुंदर गोलंदाजीसाठी पुन्हा एकदा आपण पाहतो सोमनाथ. वाईट चेंडू घोषित केला पंचांनी. एक अवांतर धाव मिळून जाणारे धावसंख्या होणार आहे ती 15. 16 चेंडूमध्ये 17 धावांचं समीकरण घेऊन आणायचं योग चांगला आहे, पण फटकेबाजी करणं गरजेचं आहे. गोलंदाजीसाठी पुन्हा एकदा छोटासा रनअप घेऊन येतोय तो या ठिकाणी सोमनाथ. एक मध्यम गतीचा मारा करतोय, हलक्या हाताने खेळून काढतो आणि स्वतःच्या बॉलिंगमध्ये एक मोठा मासा गळायला लागतो. मित्रांनो, ज्या प्रथमेश काबरेची चर्चा या ठिकाणी होत होती तोच प्रथमेश काबरे फसवला जातो, चकवला जातोय आणि हा एक मोठा धक्का. आता मात्र कमबॅक करतो तो NB11चा हा संघ. काय चेंडू परिवर्तन करून टाकला होता मित्रांनो. या चेंडूवरती चकवा दिला, फसवा दिला आणि खऱ्या अर्थानं 15 वरती 1 गडी बाद असताना पुन्हा एकदा मोठा धक्का. याचं रूपांतर होतं 15ला 2. जागा गेला होतो तो करण. आता मात्र करण छोटासा असा खेळाडू आहे, पण त्याची फटकेबाजी अप्रतिम असते या संघासाठी आणि तीच फटकेबाजी करणं गरजेचं आहे. मात्र सोमनाथ धावून येतो आपल्या संघासाठी. सोमनाथ आणखी आता चेंडू घेऊन काढत आहे. थोडस या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षण आम्हाला दिसून येते, कारण आतापर्यंत आपण पाहिलं एसटी रक्षक जबरदस्त क्षेत्ररक्षण करत होतं, पण थोडस या ठिकाणी चेंडू त्याला फसवा देतोय, चकवा देतोय आणि पुन्हा एकदा आता मात्र मजबूत स्थिती वाटते NB11 संघाची, कारण या ठिकाणी परिस्थिती खूप बदलली जाते. या षटकामध्ये निश्चितच आपल्या बाजूने सामना वळवण्यासाठी सर्वतोपरी चांगला प्रयत्न केला जातोय NB11 या संघाकडून, पण दणकून दाखवणारे बॅट्समन अजून येणं बाकी आहे. तोपर्यंत साडी स्पोर्ट्स हा संघ सावरू शकतो. बाजमूल फटका, स्ट्रेट डाऊन मारलेला फटका बघूया याच्यावर किती धावा मिळणार. दोन्ही क्षेत्ररक्षक झपाट्याने धावतात पण चौकार लागू शकत नाहीये. पंचांची आम्हाला खून येते हा सणसणीत मारलेला आकर्षक चौकार. या सामन्याचं बरंचसं गणित अवलंबून राहणार आहे. पण मित्रांनो, कुठे कुचांबे पंचक्रोशीची सर्वात मोठी मानाची स्पर्धा हा संग्राम या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहतोय. तुम्ही आम्ही ठरतोय सुवर्ण क्षणाचे मानकरी, कारण अशा प्रकारची स्पर्धा आपल्या या पंचक्रोशीमध्ये होणे नाही. इतकी जबरदस्त स्पर्धा भेटून भविष्याती, ज्यामध्ये देखणं नियोजन मी सर्व आयोजकांचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो मित्रांनो, कारण एवढं मोठं नियोजन करणं सोपं नसतं. ते फक्त आणि फक्त जिल्हा परिषद शिवसेना कुठे आणि कुचांबे पंचक्रोशीने करून दाखवलेले आहे. त्याबद्दल पुनश्च एकदम त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करावं असं वाटतं. आपल्या भागातील खेळाडूंना एक सुवर्ण संधी देण्याचं काम केलं. नवीन गोलंदाज येतोय नागेश. साडे स्पोर्ट्स आतापर्यंतचा त्यांचा जर आलेख पाहिला तर चढता आलेख आहे, पण याला खिंडार पाडण्याचं काम आपण NB11 कडून होतं का पाहायचंय. 19 धावांच्या मोबदल्यामध्ये 2 गडी बाद. या वेळेला हलक्या हाताने खेळ चेंडून काढलाय, कारण या वेळेला समयसूचकता दाखवली जाते. 1 धाव तर पूर्ण केली जाते. एका धावेनिशी समाधान म्हणावं लागतं. धाव संख्या होते 23. नागेश कशा प्रकारे गोलंदाजी करतो आपण पाहायचंय. एक चांगल्या प्रकारची धार ज्याच्या गोलंदाजीमध्ये आपण पाहिलेली आहे. प्रत्येक चेंडू एक परिवर्तन करून टाकत असतो, ज्याच्यामुळे फलंदाजाला खेळताना थोडीशी अडचण येत असते, अडथळा येत असतो. तोच नागेश या ठिकाणी उडून चेंडू फेकतोय. आता मात्र जोरदार फटका आणि या फटक्यावरती 2 धावा मिळणार आहेत. 2 सांगितले ना.
सर 2 धावा ना, 2 धावा मिळणार आहेत आणि या 2 धावांनी संघाची धावसंख्या होते ती 22. दहा चेंडूमध्ये 10 धावांची गरज आहे मित्रांनो. आव्हान म्हणजे ते सोपे पण कठीण सुद्धा म्हणता येईल. कारण बघूया या ठिकाणी नागेश तशा प्रकारे गोलंदाजी करतो आणि हे षटक खूप महत्वाचं आहे. आता मात्र उत्तम फटका मारलेला आहे. जबरदस्त चपळता दाखवली जाते. झेल टिपला जातो सीमारेषेच्या आसपास आणि याची खेळी खतम होते. याचा अर्थ एक मोठा बळी मिळतो, मोठा धक्का मिळतो. 3रा धक्का झेल टिपतो तो यावेळेला. याचा अर्थ विजयाच्या समीप नेऊन ठेवले 26 स्पेटच्या या दोन्ही फलंदाजांनी. मिथुन आणि शैलेश जोडी जमते. 8 चेंडू 7 धावा. कोण होणार या सामन्याचा विजेता संघ? पण मित्रांनो सद्यस्थितीमध्ये आपण पाहतोय नागेशची गोलंदाजी आणि तेवढाच उत्तुंग फटका मारायचा. यष्टीरक्षकाकडून हा चेंडू अडवला जातो का पाहायचंय. दरम्यान एक धाव तरी पूर्ण केली जाते. आता मात्र 7 चेंडू आणि 6 धावांचे समीकरण जवळ विजयाच्या समीप मिळवून ठेवलेलं तो साबी स्पोर्टच्या या खेळाडूंनी. सात चेंडू आणि 6 धावांचं अंतर. नागेश सुंदर पुन्हा एकदा एक धाव काढलेलीच आहे. एक धाव तर निश्चित मिळणार आहे. धावचित करण्याची, धावबाद करण्याची चांगली संधी होती पण या वेळेला गमावलेली आहे. एका धावेनिशी संघाची धावसंख्या होते एकच. 27. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपण पाहतो 3रं षटक समाप्तीनंतर 27 धावसंख्या धावफलकावर लागलेली आहे. 6 चेंडू आणि 5 धावांची गरज. अर्थात कोणाला तरी एक मॅजिक चांगलं असं षटक पळकावं लागणार आहे. एक जादूगार षटक आपल्या संघासाठी घेऊन यावं लागणार आहे. कोण रोखणार हे विजयी खिंडार. कारण या ठिकाणी विजयाच्या समीप एक पाऊल टाकले नाही ते 26 स्पोर्टच्या मिथुन आणि शैलेशच्या जोडीने. स्वागत करतो मित्रांनो. आपण पाहतो या ठिकाणी नागेश बंटी गोलंदाज 6 चेंडूमध्ये 5 धावांची गरज. आलेल्या क्रीडा रसिकांना विनंती आहे आपल्याला पिण्यासाठी जे पाण्याचे जार आहेत त्याच्यावर कृपया आपण बैठक व्यवस्था म्हणून आपण खुर्चीसारखा वापर करू नका. आपण बसू नका अशी आपल्याला सूचना आहे आणि ही योग्य सूचना आहे. कारण आपण जे पाणी पिणार आहे त्याच्यावर कृपया बसू नका. कारण या जारची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. बंटी चांगला रनअप आहे. वाईट चेंडू घोषित केला. खरं म्हटलं तर एक चांगलं शैलीदार गोलंदाजी करण्याची गरज होती. कारण कमी चेंडूमध्ये आपल्याला धावात सुद्धा बचाव करायचा आहे. पण आता मात्र समीकरण या ठिकाणी बदलले जाते. कारण चेंडू 5 आणि 3 धावा. कसा ठरणार हा आणि संग्राम बघूया.
आता मात्र चेंडू एक निर्धाव बघण्यात यश मिळतो बंटी याला. बंटीचा हा चेंडू 4 चेंडू आणि 3 धावा. मित्रांनो जरा टाळा होऊ द्या, कारण बघूया कोणता संघ जिंकणार, कोणी जिंकू द्या कोणी हरू द्या, पण क्रिकेटचा विजय होणार यात मात्र शंका नाहीये. बंटी या वेळेला जेल होतं का पाहायचं, जेलमध्ये रूपांतर झालं तर मात्र सामना आपल्या बाजूने झुकवण्यासाठी तयार असणार आहे तो MB11चा संघ. आणि मित्रांनो तीच मोठी गोष्ट होते, मोठा बळी जातोय, मिथून बाद होतोय योग्य वेळेला. आणि आता मात्र सामन्याचं समीकरण होतं 3 चेंडूमध्ये 3 धावा. जोपर्यंत प्रथमेश होता तोपर्यंत रोशन होता, तोपर्यंत विजय अगदी हलका फुलका वाटत होता, पण आता मात्र थोडस कठीण वाटू लागलं, कारण 3 चेंडू आणि 3 धावा जरी आपल्याला दिसायला वाटायला सोपं वाटत असलं तरी सुद्धा विजयासाठी खूप मोठं या ठिकाणी खडतर असं आव्हान असणार आहे. पण एक फटका आपल्याला विजयाच्या अगदी समीप मिळू शकतो, तो चौकार असू द्या षटकार असू द्या, बघूया. पण जिगरबाजाचा खेळ याला म्हणतात, जबरदस्त क्रिकेटची टक्कर, एक काटेका मुकाबला ज्याला म्हटलं जातं तोच बंटी. या चेंडूवरती बरंच गणित अवलंबून राहणार, कारण या चेंडूवरती जर फटकेबाजी गेली नवीन आलेल्या बॅटरनं अमितनं, तर मात्र या सामन्याचं समीकरण हलक्या हाताने खेळू काढला, याला म्हणतात जबरदस्त. आणि या खराब अशा क्षेत्ररक्षणामध्ये आपण पाहिलं 2 धावा पूर्ण केलेले आहेत आणि 2 धावांमध्ये पुन्हा एकदा नाट्यमय परिस्थिती मित्रांनो तयार होते, कारण आता मात्र चेंडू खूप कमी राहणार आहेत. 2 चेंडू 1 धाव. धावांची भूक या ठिकाणी आपण पूर्ण होताना पाहतोय सावी स्पोर्ट्स या संघाची. थोडस क्षेत्ररक्षण जवळ लावलं जातंय, धावांचा बचाव केला जातोय, अजूनही संधी आहे. आता मात्र स्ट्राईकला असणार आहे तो पुन्हा एकदा अमित. बंटी ज्यानं खूप चांगलं शतक फेकलं, हलक्या हाताने चेंडू खेळून काढतोय आणि या वेळेला मात्र 1 धाव सहज पूर्ण करतोय. आणि आपण पाहतोय अशा रीतीने या ठिकाणी सावी स्पोर्ट्सचा संघ सहज विजय प्राप्त करतोय. विजयी संघाचं अभिनंदन, त्याचबरोबर जे संघ पराजित झालेले आहे या संघाचं सुद्धा अभिनंदन, आभार, धन्यवाद. कुट्रे ग्रामपंचायत मध्ये आज 2/2/2025 रोजी शेतीविषयक माहिती देण्यासाठी इंडिया अॅग्रो कंपनीतर्फे त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत. मित्रांनो या प्रकारच्या अशा नवनवीन योजनांचं निश्चित चांगलं शिस्तबद्ध असं आयोजन ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामपंचायत सरपंच यांच्या मार्फत गावासाठी विविध सुविधांचा पुरवठा केला जातो. त्यापैकीच कुट्रे ग्रामपंचायत मध्ये आज 2 फेब्रुवारी 2025 रोजी शेतीविषयक माहिती देण्यासाठी इंडिया अॅग्रो कंपनीतर्फे त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत. तरी शेतकरी आणि बागायतदार या सर्वांना माहिती देण्यासाठी ग्रामपंचायत ऑफिसमध्ये सर्वांनी यावं असं सर्वांना आवाहन करण्यात येते. मित्रांनो 11:30च्या पुढे 15 मिनिटांचं मार्गदर्शन आपल्याला होणार आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना आणि बागायतदारांना विनंती करतो, मित्रांनो महत्वपूर्ण असं या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाणार आहे, तरी या संधीचा सर्वांनी आपण लाभ घ्यायचा अशी आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी मी परेश टाकळे PCC कुचांबेच्या सर्व खेळाडूंना विनंती करतो, जो ग्रामपंचायत कार्यालयाच्या शेजारी आपल्याला डगाईत दिसतो त्या ठिकाणी आपले खेळाडू सर्व पाठवायचे. कुचांबे संघाचे संघनायक कर्णधार आपल्याला विनंती असेल, परेश टाकळे जो समोरचा आपल्याला डगाईत दिसतोय ग्रामपंचायत कार्यालयाच्या दिशेने जो डगाईत दिसतो त्या ठिकाणी आपले सर्व प्लेयर्स आपण पाठवायचे आहेत. सर्वांसाठी जाणं परेश, नको नको नको, काल पण सगळ्यांना तिकडे आपण तिकडेच घेतो सगळ्यांना. सरपंचांना विनंती आहे चेंडू द्या. दरम्यान आपण ही स्पर्धा संपन्न करत असताना आता मात्र तळवडे संघ गोलंदाजीची धुरा सांभाळणारे समोर एक तगडा संघ आहे तो PCC कुचांबे, ज्या नानाचा नामोल्लेख मी वारंवार करतो. मित्रांनो संकट समयी धावून येणारा हा नाना, अनेकांना उपयोगी पडणारा हा ऋषिकेश उर्फ नाना, कबड्डीचा
मोठा खेळाडू असणारा नाना. या दरम्यान आपण पाहतो प्रमुख पाहुण्यांमध्ये कोणाला TCC कुचांबे संघाला विनंती आहे. विशेष करून परेश बाबाला विनंती करतो. आपण सर्वच खेळाडूंसाठी नियोजनबद्ध जागा ठरवलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतो तळवडेचे सन्माननीय विकासजी तांदळे साहेब आणि प्रकाशजी खवडे या दोघांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन होतं आयोजकांच्या वतीने. म्हणजे हे सुद्धा आयोजकच आहेत, त्यांचा वाटा सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे, सिंहाचा आहे. बराच वेळ बोलवल्यानंतर खरं म्हटलं तर मान्यवरांना एक किंमत असते, ती किंमत त्यांनी दाखवून दिली. निश्चितच आपलं स्वागत असणार आहे. निश्चितच विकासजी तांदळे आणि त्यांच्या नावामध्येच विकास घडलेला आहे. मैदानाची सफाई म्हणजे पूर्ण जे गजत लांबच लांब होतं हे कापण्याचं काम, मैदान स्वच्छ करण्याचं काम ज्यांनी करून दिलेलं आहे त्या साहेबांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. तसं म्हटलं तर आपला मुख्य रस्ता सुद्धा त्यांनीच सफाई करून दिला होता, त्यामध्ये त्यांचा कोण हात धरणार नाही. एक उत्तम नेतृत्व आहे विकासजी तांदळे आणि त्यांच्या समोर आलेले प्रकाशजी कवडे यांचं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. हॅलो, चालू असणारा सामना आपल्याला पाहायला मिळतो TCC कुसांबेच्या विरोधामध्ये. तळवडे स्पार्टन्स प्रथम फलंदाजी करत आपल्याला TCC कुसांबे हा संघ पाहायला मिळतोय. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. तळवडे संघ आणि TCC कुसांबे संघ. तळवडे संघाचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. आमच्या टेक्निकल टीम पर्यंत नावं कळवण्यासाठी एक अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत पाठवा. समन्वयांची जोडी देखील क्रीडा मंडळामध्ये दाखल झाली. स्टॉकिंग एडवरती आपल्याला प्रणित नॉनस्ट्राईक एडवरती आपल्याला परेश पाहायला मिळेल. गोंधळीचा भार नाना याच्यावरती सोपवला जातो. वर्ल्ड तिकोटीतील पहिले संघकडून देखील पहिले षटक घेऊन नाना पाहायला मिळतो. पहिला चेंडू प्रणिकाच्या साईड लक्षाच्या दिशेने चेंडूला कटायला जातोय. एक धाव तर इथे कंप्लीट केली देखील जाते. गच्च्या क्षेत्रक्षा थोडंसं आपल्याला पाहायला नक्कीच मिळतंय. एकच धाव इथे कंप्लीट केली जाईल. त्या ठिकाणी आदरणीय विकासजी तांबे ज्यांनी मैदान सफाईमध्ये आपले सिंहाचा वाटा उचललेला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. मी विनंती करतो तळवडे गावचे सन्माननीय प्रकाशजी कवडे आपल्याला विनंती असेल आपण तांबे यांचा यथोचित मान सन्मान करायचा. साठी स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्या ठिकाणी एक उत्तम सहकार्य करणारा नेतृत्व आहे. सामना कंटिन्यू करा. पण आगामी काळात सुद्धा अशा प्रकारच्या मोठ्या स्पर्धा होणार आहेत सर कदम सर. तेव्हा याच्यापेक्षा चांगलं योगदान यांचं आपल्याला लाभणार आहे. या उद्गार शालीमध्ये आम्ही त्यांना एकच सांगतो की आम्हाला आगामी काळामध्ये आपल्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत. पुन्हा इथे आपल्याला निर्धाव चेंडू पाहायला मिळाला. चांगली गोलंदाजी आपल्याला नाना विचाराच्या माध्यमातून पाहायला मिळतं. उत्कृष्ट टप्पा मेंटेन केला जातो. परेशला आता गोलमध्ये जखडून ठेवलं जातं. ताबडतोड फलंदाज आपल्याला परेश पाहायला मिळालाय. कालच्या दिवसाचा जर का विचार केला तर आक्रमक भूमिका आपल्याला परेश क्रीडांगणाच्या आपल्याला घेताना वारंवार पाहायला मिळाला होता. आता म्हणतो बॉक्सची हलकीशी गडा चेंडू ठेवलेला होता डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. त्याच एका धावेमध्ये संघाची धावसंख्या 2 वरती जाऊन पोहोचली आहे. मागचा झालेला सामना आपण पाहिलाय त्या सामन्याचा मानवत्वाचा हिरो ठरला. प्रथमेश विनंती असेल मानवत्वाचा किताब घेण्यासाठी समालोचन कक्षाची दिशेने यायचं. विकासजी तांबळे सरांच्या हस्ते आपण प्रथमेशचा सन्मान केला जाईल. मानवत्वाचा हिरो ठरलाय. प्रथमेशला विनंती असेल. आदरणीय विकासजी तांबे यांना विनंती करतो खापरे यांचा आपण सन्मान करायचा. कारण खापरे एक उत्कृष्ट फलंदाज आहे ज्याची फलंदाजी बहरली म्हणजे साधी स्पोर्ट्स या संघाला एक आकार देण्याचं काम करतो. त्याच खापरेचा आपण या ठिकाणी सन्मान करतो. विकासजी तांबे यांच्या शुभेच्छा. गोलंदाजी मार करून आपल्याला नाना पाहायला मिळाला. इथे मात्र परेश लक्षाच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटायला जरुरी राहतं. एक तर जाऊ ते कंप्लीट केली जाईल. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागले. इथे मात्र थोडासा गचाळ आपल्याला पाहायला मिळाला. या गचाळ थ्रोच्या माध्यमातून अजून एक इथे कंप्लीट केली जाते. गोटे चेंडूवरती 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. या 2 धावांनी पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 6 पाहायला मिळाली.
परेश वैयक्तिक 5 चेंडूवरती 5 धावांवरती फलंदाजी करताना पाहायला मिळतोय. साऊलीच्या वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिला आणि संघकडून दुसरं षटक घेऊन आपल्याला साऊल पाहायला मिळतो. पंचाच्या डाव्या हातावर अर्थातच राईट ऑफ पॉवर विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करत स्ट्रायकिंग एवढीवरती तितक्याच ताकदीचा फलंदाज आपल्याला प्रणित पाहायला मिळतो. पहिला चेंडू असेल साऊल याचा इथे मात्र अतिरिक्त धावेवर आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना पाहायला मिळाला. पंचाचा इशारा आमच्यापर्यंत नो चेंडूचा आणि ते या चेंडूवरती नक्कीच स्पीड देखील असेल. मोठा फटका खेळण्याचं आमंत्रण प्रणितला दिलं देखील जातं. याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या 7 वरती जाऊन पोहोचली. साईला कुठेतरी चांगला टप्पा इथे मेंटेन करावा लागेल. अचूक गोलंदाजी करावी लागेल. पहिल्या षटकामध्ये 6 धावा खर्च होता आपल्याला नाना पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा गोलंदाजी या पंचाच्या डाव्या हातोडी पहिला चेंडू असेल दुसरं षटक प्रगती होताना इथे मात्र अप्रतिम फटका खेळला जरी जातो. परत इथे झेलबाद नक्कीच फ्री देखील होती. मोठं जीवदार आपल्याला प्रणितला पाहायला मिळालं. थोडस जर समोरच्या दिशेला फटका खेळला असता नक्कीच 4 धावा इथे खर्च करू शकला असता. परंतु इथे एकच धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. गोलंदाजी मार्क साईल तयार स्ट्रायकिंग एंडवर त्यात आपल्याला हायलाइटर फलंदाजच्या पंचकृषीला परेश पाहायला मिळते. पुन्हा एकदा अतिरिक्त धाव इथे ओपन स्वरूपात दिल्या देखील जाते. राईट +1 टोटली चेंडूवरती एकच धाव नक्कीच्या चेंडूवरती घेतली देखील जाईल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 9 वरती जाऊन पोहोचली आहे. संघाची धावसंख्या बिनबाद 9 पाहायला मिळते. दुसऱ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. स्ट्रायकिंग एंडवरती प्रणित स्ट्राईक एंडवरती आपल्याला परेश पाहायला मिळते. कुठेतरी दोघांची बॅट आपल्याला शांत असताना पाहायला मिळते. कुठेतरी आता मोठे फटके खेळणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी पार करून साईल तयार. पुढील चेंडू समोरच्या दिशेने मोठा फटका जरूर खेळला देखील जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. एका धावेवरती ते समाधान मानावं देखील लागणार आहे. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या 2 अंकात प्रवेश करते. संघाची धावसंख्या 10 वरती जाऊन पोहोचली आहे. दुसऱ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असलेल्या एकेरी 2 धावांवरती जास्त विश्वास इथे दोन्ही फलंदाजांकडून दाखवला जातोय. कोणत्याही प्रकारची इथे रिस्क घेत नाहीयेत. पुन्हा एकदा गोलंदाज तयार पंचाच्या डाव्या हातून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. चौथा चेंडू असेल दुसऱ्या षटकातील फुलटॉसचा चेंडू होता. स्लोवर गतीने केलेला चेंडू होता. पंचाचा इशारा आमच्यापर्यंत वाईड चेंडूचा वारंवार अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोठ्या स्वरूपात दिल्या देखील जातात. चांगल्या टप्प्यावरती ते गोलंदाजी करावी लागेल. विकेट टू विकेट ते चेंडू फेकावे जरूर लागणार आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कून साईल तयार. पुढील चेंडू असेल स्ट्रायकिंग एंडवर आपल्याला परेश पाहायला मिळतं. बॅटिंग आव्हान केलं जातंय. अपसेटच्या दिशेने मोठा फटका जरूर खेळला जातो. एका धावेचा प्रयत्न एक धाव तरी ते कंप्लीट केली देखील जाते. एका धावेवरती तुझे समाधान मानावं देखील लागेल. डायरेक्ट हिट लागली असती तर नक्कीच आपल्याला प्रणितला तंबूचा रस्ता धरावा लागला असता. संघाची धावसंख्या एका धावसंख्येला पुढे सरकली आहे 12 या धावसंख्येवरती. अजूनही दुसऱ्या षटकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. स्ट्रायकिंग एंडवर त्यात आपल्याला प्रणित पाहायला मिळतो. वैयक्तिक 4 चेंडू आणि 3 धावांवरती फलंदाजी करताना आपल्याला प्रणित पाहायला मिळाला. साईलचा जर का विचार केला तर 4 चेंडूवरती ते 5 धावा खर्च केल्या देखील जातात. लेक्सच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जरूर जातो. एक धाव तर कंप्लीट केली देखील जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न धावबाची ते संधी निर्माण झाली. थोडस आपल्याला गळचाळ तो पाहायला मिळाला. थोडस यशरक्षक करून देखील आपल्याला चूक करताना पाहायला मिळेल. मोठं जीवदान येते प्रणितला देताना दोन्ही क्षेत्ररक्षक पाहायला मिळतील. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 14 वरती जाऊन पोहोचले. 2 जीवदान नक्कीच आपल्याला प्रणितला या सामन्यामध्ये देताना खेळाडू पाहायला मिळतील. नक्कीच जीवदाराचा इथे वापर करावा लागेल. मोठ्या फटक्यात खेळावे लागेल. आपल्या खेळीला इथे आक्रमक भूमिका ते घेऊन लागणार आहे. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडवरती प्रणित स्ट्रायक एंडवरती परेश पाहायला मिळतो. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला देखील जातो. समोरच्या दिशेने झेलबाची संधी इथे निर्माण झाली होती परंतु क्षेत्ररक्षक ते चेंडू अडवण्यामध्ये सफल देखील होतो. 2 धावा ते कंप्लीट केल्या देखील जातात. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या 16 वरती जाऊन पोहोचले. 2 षटकांचा इथे खेळ संपतोय. संघाची धावसंख्या बिनबाद 16 पाहायला मिळाली.
रॉकीचा पंचांचा इशारा इथे आमच्यापर्यंत येतो. 4 धावाचा एक मोठा फटका आपल्याला प्रणितच्या बॅट बद्दल पाहायला मिळाला. आधीच्या चेंडूवरती नक्की जीवदान दिलं होतं. त्या जीवदानाचा इथे पुरेपूर वापर केला जातो. चेंडूला बाउंड्री लाईनच्या बाहेर पाठवलं जाईल. संगती धावसंख्या 18 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. 2 षटकांचा इथे खेळ संपते. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 18 पाहायला मिळते. अमित वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठे पहिले संघाकडून तिसऱ्या षटक घेऊन आम्ही पाहायला मिळते. पहिला चेंडू परेश याच्यासाठी सफल होईल ठेवायचा प्रयत्न होता. प्रयत्न सफल ठरला. अचूक टप्पा मेंटेन केला जातो. निर्धाव चेंडूची संता भरताना पाहायला मिळाले. अमितला इथे आता कंदाव आपल्या संघासाठी करावा लागेल. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 18 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळाली होती. तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू आपल्याला अप्रतिम पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूची संता भरताना पाहायला मिळाले. इथे मात्र पंचांचा इशारा जर आमच्यापर्यंत वाईट चेंडूचा आणि चेंडू ट्रॅव्हल होता डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी व्हाईट +1 टोटली चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 20 वरती जाऊन पोहोचली. परेश आपल्याला या सामन्यामध्ये कुठेतरी शांत असताना पाहायला मिळाला. वैयक्तिक 8 चेंडू आणि 6 धावांवरती फलंदाजी करतो. तो प्रणितचा विचार केला तर 6 चेंडूवरती 9 धावांवरती फलंदाजी करताना प्रणित पाहायला मिळाला. स्टॅकिंग गेटवरती आता आपल्याला परेश पाहायला मिळतो. पुढील चेंडू असेल अमित याचा. इथे मात्र प्रेक्षकाच्या दिशेने चेंडूला कटावलं जातं. एकच धाव इथे कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती नक्की समाधान मानावं देखील लागणार आहे. याच एका धावेने संघाची धावसंख्या 21 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. स्टॅकी गेटवरती प्रणितला आणलं जात आहे. मोठा फटका तिच्या बॅटमध्ये आपल्याला दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूवरती पाहायला मिळाला होता. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका लेक्सच्या दिशेने खेळला जोडला जातोय. नाना असेल क्षेत्ररक्षक चेंडूला इथे फील्ड जरूर केला देखील जातोय. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 23 वरती जाऊन पोहोचेल. तिसऱ्या षटकातील 3 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. जास्तीत जास्त धावा इथे खर्च करण्याचा प्रणित आणि परेशचा नक्कीच प्रयत्न असेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. अमित पुढील चेंडू. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला. थोडंसं यष्टीरक्षकाकडे चूक झाली. धावबाची इथे संधी निर्माण झाली होती परंतु इथे चूक करताना पाहायला मिळाले. एक धाव तर इथे धावून कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 24 वरती जाऊन पोहोचली आहे. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणाऱ्या स्ट्रायकिंग एंडवरती एक हायलाइटर फलंदाज आपल्याला परेश टाकून पाहायला मिळतो. बॅट टिकून नक्कीच अमितच्या गोलंदाजीचं आव्हान केलं देखील जातं. इथे मात्र शपल होऊन घेण्याचा प्रयत्न होता. ऑफसाईडच्या दिशेने गेला होता. लेक्सच्या दिशेने चेंडूला जरूर कटवलं जातं. एकच धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. एका धावेवरतीच इथे समाधान मानावं देखील लागणार आहे. याच एका धावेने संघाची धावसंख्या 25 वरती जाऊन पोहोचली. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. हे चेंडूवरती एक घणाघाती प्रहार येणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. पुढील चेंडू. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला होता. इथे मात्र धावबाद होताना आपल्याला परेश पाहायला मिळतो. एक मोठा झटका देखील आपल्याला परेशच्या माध्यमातून पाहायला मिळाला. 25 धावसंख्येवरती धावबाद होऊन आपल्याला परेश पाहायला मिळतो. एक मोठा गडी मोठा मोहरा इथे गारद केला देखील जातोय. 3 षटकांचा इथे खेळ संपतोय. संघाची धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 25 वरती जाऊन पोहोचली.
होणारे अजूनही 5 चेंडू असतील. 5 चेंडूवरती ते घणाघाती प्रहार करणं गरजेचं आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आता आपल्याला प्रणित पाहायला म्हणजे नॉन स्ट्रायक एंड वरती अनुराग पाहायला मिळेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क होऊन मनोज तयार होतो. पंचांच्या उजव्या हातावर राईट आर्म राऊंड विकेट गोलंदाजीला सुरुवात करतो. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला जरूर जातो. इथे मात्र झेलबाद होताना आपल्याला प्रणित पाहायला मिळतो. दुसरा गडी इथे 26 धाव. संख्या 26 धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. जास्तीत जास्त या 4 चेंडूवरती धावा खर्च कराव्या लागतील. नक्कीच नितीन मध्ये तेवढी ताकद आहे. 4 चेंडूवरती 4 घणाघाती षटकार लगावे लागू शकतो. पहिला चेंडू अपसेटच्या दिशेने मोठा फटका जरूर खेळला जातो. बुद्धिमान खेळी आपल्याला जादूच्या माध्यमातून पाहायला मिळालो. चेंडू नक्की ट्रॅव्हल होतो बॉलराईनच्या बाहेर 4 धावांसाठी अप्रतिम फटका आपल्याला जादूच्या माध्यमातून पाहायला मिळाला. पहिल्या चेंडूवरती आपल्या इथे इरादे स्पष्ट केले जात आहेत. येणाऱ्या अजूनही 3 चेंडूवरती अशाच प्रकारची मी फलंदाजी करत राहील गोलंदाजाला दाखवून दिलाय. पहिला चेंडू अपसेटच्या दिशेने मोठा फटका खेळला. चेंडूला बॉलराईनच्या बाहेर पाठवला. संघाची धावसंख्या 30 वरती जाऊन पोहोचेल. अजून एक 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. अजूनही या 3 चेंडूवरती जर का 10 धावा जर का आल्या तर सन्मानजनक स्कोर इथे उभा करू शकतात नक्की PCC कुचांबे हा संघ. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून मनोज तयार होईल. मनोज वरती कुठेतरी आता आक्रमण चढवलं चालेल. दादू पहिल्या चेंडूवरती आपले इरादे स्पष्ट करताना पाहायला मिळाला. वरती एक चेंडू आणि 4 धावांवरती फलंदाजी करतो. पुढील चेंडू असेल लेगच्या दिशेने हलक्या तऱ्हे चेंडूला कटावलं जातं. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. धावबाची इथे संधी निर्माण झाली होती परंतु इथे 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. एवढं सगळं कुठेतरी आपल्याला मागे पडताना पाहायला मिळालं. संघाची धावसंख्या 32 वरती जाऊन पोहोचेल. अजूनही अंतिम षटकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. स्ट्रायकिंग एंडवरती दादूच्या नॉन स्ट्रायक एंडवरती आपल्याला अनुराग पाहायला मिळतो. वैयक्तिक 2 चेंडू आणि 6 धावांवरती फलंदाजी करताना दादू पाहायला मिळाला. पुन्हा एकदा दादू बॅट टोकून आवाज केले जाते. मनोजच्या गोलंदाजीचा पुढील चेंडू इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला होता. कंबाईन आपल्याला मनोज कडून पाहायला मिळाले. निर्धाव चेंडूची ते शांतावर त्याला पाहायला मिळते. चांगला टप्पा बैठून केला जातो. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी केली देखील जाते. पुन्हा एकदा मनोज तयार. अंतिम षटकातील अंतिम चेंडू असेल. इथे मात्र मोठा फटका लक्ष्याच्या दिशेने खेळला जरूर जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट केल्या जरूर जाणार आहेत. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकले 34 या धावसंख्येवरती. 35 धावांचं उद्दिष्ट इथे स्पार्टन्स या संघासोबत होताना TCC कुचांबे हा संघ पाहायला मिळाला. 34 धावांवरती मजल मारली जाते. 35 धावांचं उद्दिष्ट ठेवलं जात आहे.
संघ आपण आपल्या दगावसाठी जायचं. ग्रामपंचायतीच्या दिशेने जो दगाव केलेला तिथेच जायचंय तुम्ही. इथे सांगायला की आपण सूट देवर नाही आहोत. हा स्पर्धेचा नियम आहे. जिथे बघा दगाव केले आहेत त्या दगावमध्ये आपण स्थानाकडे जायचं. संघाचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. पहिल्या सत्रामध्ये देखील तुमचा खेळाडू आमच्यापर्यंत आला नव्हता. पहिल्या संघ तुमचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. तुम्हाला पेनल्टी देण्यात येईल. पहिल्या चेंडूच्या जर का आत तुमचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत आला नाही तर 5 धावांची तुम्हाला पेनल्टी देण्यात येईल. सलामीवीरांची जोडी देखील क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाले. स्टॅकी गेट वरती गौरव नॉन गेट वरती आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार नितीन याच्यावरती सोपवलं जातं. वरती कोणी पहिल्या चुनाव करून देखील पहिल्या सुटक आपल्याला नितीनच्या माध्यमातून पाहायला मिळेल. स्टॅकी गेट वरती डावकुरी हाताचा फलंदाज गौरव पाहायला मिळाला. ताबडतोब फलंदाजीसाठी ज्याला ओळखला जातो. पहिला चेंडू इथे देशाच्या दिशेने बोटापटका खेळला जरूर जातोय. एक धाव इथे कंप्लीट केली जाते. एका धावेने वैयक्तिक आणि संघाचं खातं खोललं जातंय. धावांचा इथे श्री गणेश त्याला पाहायला मिळाला. 35 धावांचा पाठलाग करत स्पार्टन्स संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाला आहे. स्टॅकी गेडवरती आपल्याला टप्पा पाहायला मिळतो. नॉस्ट्रे गेडवरती आता गौरव असायला. गौरवचा जर का विचार केला तर ताबडतोब फलंदाजासाठी ज्याला ओळखला जातो एक हागोपा फलंदाज गौरव नक्कीच आपल्याला कालच्या दिवसामध्ये पाहायला मिळाला होता. बाकीचे परीक्षा माध्यमातून क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला देखील जातो. स्टॅकी गेडवरती आता टप्पा पाहायला मिळतो. नॉस्ट्रे गेडवरती आपल्याला गौरव पाहायला मिळतो. गोलंदाजी मार्क नितीन पुढील चेंडू असेल. पहिलं षटक प्रगती होत असा पंचायतच्या उजव्या हाताकडून राईट आर्म डाऊन विकेटने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करते. दुसऱ्या चेंडू इथे मात्र मोठा पट्टा जरूर खेळला जातोय. झेलबादची संधी निर्माण झाली. इथे मात्र झेल टेपली देखील जाते. धक्का क्रमांक 1 आपल्याला 1 या धावसंख्येवरती पप्प्याच्या रूपात पाहायला मिळाला. नक्कीच मोठा गडी इथे गारद केला देखील जातोय. चांगली सुरुवात पीसीबी कुचांबे संघाकडून आपल्याला नितीन करताना पाहायला मिळतोय.
नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये ऋषिकेश उर्फ नानाला दाखल केला देखील जातो. चांगली फलंदाजी करण्यात असलेला माहेर आपल्याला फलंदाज पाहायला मिळेल. कबड्डी आणि क्रिकेट दोन्ही क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करत आपल्याला नाना पाहायला मिळतं. तितक्या ताकदीचा गोलंदाज समोर आपल्याला निखिल पाहायला मिळते. वैयक्तिक एक धाव खर्च करत एका गड्याला माघारी पाठवलं देखील जाते. पहिले षटक प्रगतीवर आहे. पंचांच्या उजव्या हाताकडे पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. तिसरा षटक आपल्याला पाहायला मिळतोय. चुलीला नक्कीच सन्मान दिला जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली देखील जाते. डायरेक्ट हिटचा प्रयत्न नक्कीच होता, परंतु इथे डायरेक्ट हिट लागत नाही. एक धाव इथे कंप्लीट केली जाईल. याच एका धावेने सगळ्याची धावसंख्या 2 वरती जाऊन पोहोचेल. स्ट्रायकिंग गेडवरती आता आपल्याला डॉक्टर त्याचा फलंदाज गौरव पाहायला मिळतो. डॉक्टर गेडवरती आपल्याला नाना पाहायला मिळतो. निखिल कडून आपल्याला चांगली गोलंदाजी पाहायला मिळेल. 3 झेडवरती 2 धावा खर्च करत एका गड्याला माघारी पाठवलं देखील जात आहे. 35 धावांचा पाठलाग करतो. तेवढंच पाठवसा संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय. धावसंख्या 2 धावसंख्येवरती रोखली जाते. एका गड्याला माघारी पाठवलं देखील जातं. पुन्हा निखिल तयार असेल. चेडू इथे मात्र मोठा फटका घेण्याच्या प्रयत्नामध्ये इथे चेडू नक्कीच ट्रॅव्हल होतो डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. संघाची धावसंख्या 3 वरती जाऊन पोहोचेल. पहिल्या षटकातील अजूनही 2 चेडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. अजूनही 20 चेंडू आणि 32 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी. कवड स्पार्टन्स संघाला गोलंदाज निखिल आपल्याला गोलंदाजी मार्कून त्याला पाहायला मिळतंय. मोठा रनअप नक्कीच आपल्याला निखिलचं पाहायला मिळतंय. चांगली गोलंदाजी करण्यात माहीर असलेला गोलंदाज पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा निखिल तयार. पुढील चेंडू असेल. इथे मात्र मोठा फटका समोरच्या दिशेने खेळला जातोय. झेलबाची संधी इथे निर्माण झाली आहे. इथे मात्र झेल पुन्हा एकदा घेतली देखील जाते. आता मात्र गौरवला डगावचा रस्ता दाखवला जातोय. धक्का क्रमांक 2 आपल्याला 3 या धावसंख्येवरती लढताना पाहायला मिळालंय. निखिल कडून उत्कृष्ट गोलंदाजी होतीये. 2 गडी इथे गारद केले जात आहेत. दोन्ही सलामीसाठी आलेले फलंदाज आता क्रीडांगणाच्या बाहेर जाताना पाहायला मिळालेत. नक्कीच संघाची धावसंख्या आपल्याला आता 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 3 वरती पाहायला मिळेल. मैदानामध्ये समीकरण बदलले. 19 शेड्यूल वरती आता 32 धावांची गरज असेल. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये विनयला दाखल केला देखील जातोय. संघ आता कुठेतरी अडचणीत असलेला सापडताना पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी आपल्याला निखिलच्या माध्यमातून पाहायला मिळाले. वैयक्तिक 3 धावा खर्च करतात. 2 गड्यांना इथे माघारी पाठवलं जात आहे. 2 हुकुमाचे एक्के क्रीडांगणाच्या बाहेर जाताना पाहायला मिळाले. पहिला धक्का आपल्याला पप्प्याच्या रूपात पाहायला मिळतो. दुसरा धक्का आपल्याला गौरवच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. निखिल पुढील चेंडू असेल. अंतिम षटकात अंतिम पंचकातील अंतिम आपल्याला चेंडू लक्षाच्या दिशेने पाठवलं जातं. चेंडू ट्रॅव्हल होतं डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. पहिल्या षटकाचा किती खेळ संपतोय. संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यावरती आपल्याला 4 पाहायला मिळेल. अजूनही 18 चेंडूवरती 31 धावांची गरज असेल. नवीन गोलंदाज आर्यनला क्रीडांगणाच्या आत दाखल केला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या आणि सगळ्याकडून आपल्याला दुसरे षटक आर्यन मध्ये सोपवलेलं पाहायला मिळतं.
संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 4 धावा इथे खर्च करताना निखिल पाहायला मिळाला होता. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी, चांगली सुरुवात पीसीसी कुचम या संघासाठी करताना निखिल पाहतोय आपण. आता मात्र गोलंदाजी मार्क म्हणून आर्यन तयार होईल. चांगला गोलंदाज आहे पंचांच्या डाव्या राईट ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली. स्ट्रायकिंग एंड वरती नानाचं स्ट्राईक एंड वरती आपल्याला विनय पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पहिला चेंडू असेल आर्यन याचा दुसऱ्या षटकाची इथे सुरुवात करताना पाहायला मिळाला. इथे मात्र उत्कृष्ट डप्पा इथे मेंटेन केला देखील होता. नानाला इथे जोडून ठेवलं जाते. निर्धाव चेंडूची ते सांगता भरताना पाहायला मिळते. चांगला गोलंदाज आहे, तेच तर गोलंदाजीसाठी प्रसिद्ध असलेला गोलंदाज आपल्याला या पंचवटीशीवरला आर्यन पाहायला मिळतोय. नक्कीच परेशकडून थोडस ते कानमंत्र दिलं जातं, त्या कानमंत्राचा इथे उपयोग करावा लागेल. नक्कीच अनुभव नक्कीच असेल परेश कडची. इथे मात्र शॉर्ट पिच केलेला चेंडू होता, पुन्हा एकदा चांगला टप्पा मेंटेन केला जातो. बॅक टू बॅक 2 चेंडू होते निर्धाव फेकले देखील जातात. चांगली गोलंदाजी आर्यनच्या माध्यमातून होते, अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. फलंदाजाला इथे जखडून ठेवलं जात आहे. बॅट आणि बॉलचा इथे संपर्क होत नाहीये. बॅटला इथे मिडल करावा लागेल, चेंडूला सीमारेषेच्या बाहेर पाठवावा लागेल. नाना पुन्हा एकदा पुढे चेंडू असेल. इथे मात्र मोठा फटका खेळणं जरूर जातोय. झेलबाची संधी निर्माण जरूर झाली आहे. इथे मात्र झेल इथे खेळताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळालाय. नका क्रमांक 3 नानाच्या रूपात पाहायला मिळतोय. थर्ड स्पार्टन्सच्या विरोधामध्ये हावी ठरताना पाहायला मिळतोय. काय गोलंदाजी झाली आहे. निखिलच्या माध्यमातून देखील 2 गडी गारद केले होते. आर्यनच्या माध्यमातून देखील 2 गडी गारद केले जातात. 1 धाव इथे आर्यनच्या गोलंदाजीवर खर्च केली जाते. 2 गड्यांना आता माघारी पाठवलं जातंय. या ठिकाणी विनंती असेल एनबी 11चा संघनायक आणि भैरवगड पॅन्थर्सचे संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत. कदम सर, आपल्याला विनंती असेल एनबी 11 संघाचा संघनायक आपण समालोचन कक्षासमोर नाणेफेकीचा कौल करण्यासाठी ताबडतोब या. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क होत आर्यन तयार. इथे मात्र स्वेअर वारा लगेच पाहायला गेलाय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत 9 चेंडूचा क्रिकेटच्या पटलावर नियम क्रमांक 24 वापरला देखील जातोय. नक्कीच या चेंडूवरती फ्री हिट असेल, बोटा फटका खेळायचा इथे अनुभव जात आहे. फर्स्ट कडून हे आमंत्रण स्वीकारणं जरूर गरजेचं आहे. या चेंडूवरती मोठा फटका येणं गरजेचं असणार आहे. इथे मात्र आणि दादा तुम्ही पण कुचंबचे सन्माननीय पोलीस पाटील आपल्याला सुद्धा तुम्ही दोघं त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण नाणेफेकीचा कौल पाहतोय. एनबी वर्सेस भैरवगड पॅन्थर्स. भैरवगड पॅन्थर्स या संघानं नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. त्यांचा निर्णय आपल्याला काही वेळातच या ठिकाणी कळतील.
इथे मात्र उत्कृष्ट फटका ऑप्शनच्या दिशेने खेळला सुरू जात आहे. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. याच 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या देखील दुहेरी अंकात प्रवेश करताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 2 षटकांच्या अखेरीस 4 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये 10 पाहायला मिळाली आहे. आर्यनकडून उत्कृष्ट गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली आहे. वैयक्तिक पहिल्या षटकामध्ये 6 धावा खर्च करत 2 गाड्यांना इथे गारद केलं देखील जाते. निखिलकडून सुद्धा चांगली गोलंदाजी झाली. 4 धावा खर्च केल्या होत्या, 2 गडी गारद केले होते. अफलातून गोलंदाजी आपल्याला टीसीसी कुचांबे संघाची पाहायला मिळते. परीक्षा नक्कीच कर्णधार आहे. प्रत्येक गोलंदाजाला इथे कानमंत्र दिलं जात आहे. प्रोत्साहन नक्कीच प्रत्येक खेळाडूचं वाढवलं जात आहे. नक्कीच या मैदानाचा अनुभव असलेला खेळाडू आपल्याला परेश पाहायला मिळतो. क्षेत्ररक्षणामध्ये आता बदल केला जरूर जातोय. नक्कीच नरेंद्र याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीतील पहिल्या सर्वकडून 3रे षटक घेऊन आपल्याला नरेंद्र पाहायला मिळाला. खूप सारा अनुभव असलेला गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. अनुभव या सामन्यामध्ये नक्कीच कामी येईल आपल्याला. मित्रांनो बक्षीस येतं प्रवीण दादा जिनकर यांच्याकडून. जर विनय जगदाळेनं षटकार जर 2 लगातार लावले तर त्याच्यासाठी 500 रुपये जाहीर होतात. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने चेंडू हलक्या तरी कटवला जरूर जातोय. चेंडू ट्रॅव्हल होईल. आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातो. षटकार चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जात आहेत. स्टॅकिंग हेडवरती आपल्याला विनय पाहायला मिळते. मोठे फटके येणं गरजेचं असणार आहे. इथे मात्र बॅटची हलकीशी गडगत चेंडू ट्रॅव्हल होते. डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 गड्यांच्या मोबदल्यावरती आपल्याला 13 पाहायला मिळते. येणारे अजूनही 10 चेंडूवरती 22 धावांची गरज असणार आहे. ताबडतोड इथे फलंदाजी करावी लागेल. हे षटक महत्वपूर्ण नक्कीच या सामन्याचं ठरणार आहे. नरेंद्र पुन्हा एकदा तयार. पुढील चेंडू घेऊन इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने फटका जरूर खेळला जातोय. 1 धाव तर इथे कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न देखील आहे. 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट केले जात आहेत. चांगलं रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळत आहे. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या आपल्याला 15 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचते. येणाऱ्या 9 चेंडू आणि आता 20 धावांची गरज आहे. 3रे षटक प्रगतीपथावर आहे. येणारे अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाज नरेंद्र गोलंदाजी मार करून तयार. पुढील चेंडू इथे मात्र नक्कीच पंचाचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. 9 चेंडूचा आणि चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. टोटली चेंडूवरती 2 धावा. 9+1 संघाची धावसंख्या पुढे सरकले 17 या धावसंख्येवरती. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदललंय. येणारे 9 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. प्रत्येक चेंडूवरती ते 2-2 धावा येणं गरजेचं असणार आहे. नेट रन रेट आपल्याला जर का पाहायला गेलं तर 12च आपल्याला पाहायला मिळेल. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला जातोय. इथे मात्र झेलबादची संधी जरूर निर्माण झाली होती. नक्कीच्या चेंडूवरती 1 धाव कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 18 वरती पाहायला मिळाली. आता मात्र 8 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. येणारे अजूनही 2 चेंडू बाकी असतील. 4 चेंडूचा इथे खेळ संपला. 3रं षटक प्रगतीपथावर आहे. येणारे अजूनही 2 चेंडू 8 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. नरेंद्र गोलंदाजी मार्क करून आपल्याला तयार होताना पाहायला मिळतोय. स्टॅकिंग एंडवरती हर्ष पाहायला मिळेल. वैयक्तिक 3 चेंडू आणि 4 धावांवरती फलंदाजी करतो. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडते. चांगली गोलंदाजी चांगला टप्पा वारंवार नरेंद्रच्या माध्यमातून मेंटेन केला जरूर जातोय. अजूनही 3ऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारे 7 चेंडू आणि 17 धावांची गरज आहे. इथे मात्र बॅटची हलकीशी गडाकी चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. 3 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 4 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 19 धावसंख्या पाहायला मिळते. येणारे आता 6 चेंडू आणि 16 धावांची गरज असणार आहे. कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं आहे. 16 धावा या डिपेंड कराव्या लागतील. जर का सामना बरोबरीमध्ये सुटला तर सुपर ओव्हर खेळवण्यात येईल.
चल नहीं तिकीचं पण सामने लवकरात लवकर सुरुवात करून घ्यायची. अजूनही आपल्या ह्या दिवसातील भरपूर सामने खेळवायचे. तर येणाऱ्या 25 मिनिटांमध्ये आपल्याला पहिलं सत्र आणि दुसरं सत्र संपवायचं असतं. वेळेचं बंधन दोन्ही संघांना दिलेलं आहे. आता मात्र शेवटचे निर्णय 6 चेंडू असतील आणि 6 चेंडूवरती 16 धावांची गरज आहे. बॉलर कोण विनय याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिला आणि संघाकडून शेवटचे निर्णय 6 चेंडू घेऊन आपल्याला विनय पाहायला मिळालाय. 6 चेंडूवरती 16 धावांची गरज. ते मात्र मोठा फटका घ्यायचा जरूर प्रयत्न होता. चेंडू नक्कीच आपल्याला शरीराला आढळत. एक धाव तरी ती कंप्लीट केली जाते. चांगले यशलक्षण परीक्षा माध्यमातून आपल्याला घडताना पाहायला मिळाले. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदललंय. 5 चेंडूवरती 15 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या 20 धावसंख्येवरती रोखली जाते. अंतिम षटक प्रगतीपथावर येणारे अजूनही 5 चेंडू असतील. विनय या ठिकाणी डगआउट मध्ये ज्यांनी बाईक ठेवले त्यांना विनंती असेल आपण बाईक आपली काढून घ्यायची. जागोस्टे दुकानाच्या बाजूने जे डगआउट आहे त्या डगआउट मध्ये ज्यांनी बाईक ठेवले आहे इथे मात्र नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिली देखील जाते. या अतिरिक्त धावा कुठेतरी रोखाव्या लागतील. सामन्यामध्ये आपल्याला रंगत घडताना पाहायला मिळते. येणाऱ्या आता 5 चेंडूवरती 14 धावांची गरज आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मारतो विनय ते आणि ते होतं अप्रतिम टप्पा मेंटेन केला. धावबाची संधी येथे निर्माण झाली आहे. विनय याला हर्ष की विनय आउट कोण झाला हर्षला क्रीडागाडीच्या बाहेरच्या रस्ता इथे दाखवला जातोय. धक्का क्रमांक 5 21 धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालाय. येणारे अजूनही 4 चेंडू आणि 14 धावांची गरज असणार आहे. सामन्यामध्ये रंगत घडताना पाहायला मिळते. 2 मोठे फटके इथे येणं गरजेचं असेल. चांगली गोलंदाजी आपल्याला विनयच्या माध्यमातून पाहायला मिळते. 2 चेंडूवरती 2 धावा इथे खर्च केले जरूर जात आहेत. संघाची धावसंख्या 21 वरती रोखली जाते. 4 चेंडूवरती आता 14 धावांची गरज आहे. चांगली गोलंदाजी आपल्याला 4ही गोलंदाजांकडून पाहायला मिळाले. टीसीसी कुचांबे संघ कुठेतरी आपल्याला तळवडे स्पार्टन्सच्या संघासमोर हावी ठरताना पाहायला मिळतोय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये सचिनला दाखल केला देखील जातोय. 4 चेंडू आणि 14 धावांची गरज आहे. 2 मोठे फटके या सामन्याचं रूपरेषा बदलू शकतात. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय. आता इथे मात्र षटकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केले जरूर जाते. 4 चेंडू आणि 14 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंड वरती सचिन पाहायला मिळते. इथे मात्र ऑफसेटच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जरूर जातो. एकच धाव इथे कंप्लीट केली देखील जाईल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 22 वरती जाऊन पोहोचले. येणारे 3 चेंडू आणि 13 धावांची गरज आहे. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती विनयला आणलं जात आहे. वैयक्तिक 7 चेंडू आणि 9 धावांवरती फलंदाजी करताना विनय आपल्याला या सामन्यामध्ये पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्क वरती देखील विनय. स्ट्रायकिंग एंड वरती विनय टू विनय ही आपल्याला लढाई पाहायला मिळेल. समोरच्या दिशेने चेंडूला ट्रॅव्हल केला जरूर जातोय. एक धाव तर घेतली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न धावबाची संधी इथे निर्माण झाली होती. थोडस गचाळ क्षेत्ररक्षण नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. विनयच्या माध्यमातून थ्रो जर का अचूकपणा हातामध्ये घेतला असता तर धावबाची संधी निर्माण झाली असती. टोटली चेंडूवरती 2 धावा घेतल्या जात आहेत. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 24 वरती जाऊन पोहोचले. येणारे 2 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. 2 इथे मोठे फटके येणार का? 2 इथे लगातार षटकार लगावणार का? की एक षटकार एक चौकार लगावून हा सामना बरोबरीमध्ये संपवणार? विनय स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळालाय. इथे मात्र चांगला टप्पा मेंटेन केला जरूर जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय जरूर डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एका धावेसाठी एका चेंडूवरती आता 10 धावांची गरज असेल. एका चेंडूवरती 10 धावेची गरज आहे. अंतिम षटक प्रगतीपथावर येणारा अंतिम निर्णायक चेंडू आपल्याला पाहायला मिळेल. परेशकडून कानमंत्र दिलं जातं. 1 चेंडू आणि 10 धावांची गरज औपचारिकता या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला नक्कीच मिळते. प्रेक्षकांच्या दिशेने चेंडूला कटवला जरूर जातो. 1 धाव ती कंप्लीट केली जाईल. परंतु हा सामना टीसीसी कुचांबे
हा सामना नक्कीच 9 धावांनी टीसीसी कुचांबे हा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. सन्माननीय सरपंच महोदय राजू शेठ गुजर म्हणजे राजूदादा गुजर यांनी हा सर्व संघांना सहभागी सन्मान चिन्ह आणि शिस्तबद्ध चषक म्हणून या स्पर्धेसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. स्पर्धकांना पाहण्याची व्यवस्था ज्यांनी केली आहे ते कुचांबे गावचे एक हरविंदरी असं व्यक्तिमत्व, क्रिकेट जगतातलं एक मोठं नाव श्रीयुत परेशदादा ठाकरे यांनी या स्पर्धेसाठी पाहण्याची व्यवस्था निश्चितच चांगल्या पद्धतीने केलेली आहे. उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज मालिकावीर चषक आदरणीय रामभाऊ देवजी मोरे यांनी या स्पर्धेसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. प्रत्येक सामन्यातील सामनावीर, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज साठी आकर्षक म्हणून चषक ऍडव्हान्स एंटरप्राइजेस श्रोत विलासजी साळवी आणि सुभाषजी साळवी यांनी या स्पर्धेसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. स्पर्धेसाठी स्टंप म्हणून आदरणीय दीपकजी काणेकर यांनी या स्पर्धेसाठी स्टंप उपलब्ध करून दिलेले आहेत. विजेत्या आणि उपविजेत्या संघातील सर्व खेळाडूंसाठी मेडल्स डॉक्टर कल्याणी अल्पेश खैर यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. शिवाय स्पर्धकांसाठी 2 डगआउट शिवसेनेचे शाखा प्रमुख आदरणीय आणि सह्याद्री बॉईज तळवडे या संघाचे संघमानक आदरणीय सुधाकरजी लॉर्ड यांनी या स्पर्धेसाठी 2 डगआउट दिलेले आहेत. या सर्व देणगी दात्यांचं खरं म्हटलं तर जिल्हा परिषद कोकरे गट शिवसेनेच्या वतीने आणि कोकरे कुचांबे पंचक्रोशीच्या वतीने मनपूर्वक पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करता येते. कारण या ठिकाणी ही स्पर्धा मोठी होण्याच्या दृष्टीने यांनी खूप मोठी मेहनत या ठिकाणी घेतलेली आहे. तुमचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. झालं
तो नितेश शिर्के कालपासून मित्रांनो प्रभावित केलाय त्या नितेशनं आणि आज सुद्धा या घरेलू मैदानाचा फायदा उठवतो. पहिल्या चेंडूवरती आपण पाहतोय या ठिकाणी गोलंदाज असणार आहे तो बंटी. गोलंदाजी करतो तो शुभम होडे. बॅटरी पाठवली आता लावून टाक. मर्यादित 4 षटकांचा सामना. शुभम एक सतत बांधाचा असा युवा गोलंदाज आहे. अतिशय सतेज मारा याचा असतो. पण मित्रांनो कालपासून ज्याच्या बॅटिंग मधून आपण पाहतोय उत्तुंग षटकारांची आतषबाजी तोच क्रिकेट जगतातला कुटऱ्यातला बादशाह नितेश. हो पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू आहे जो चेंडू नीटचा बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाहीये. बॅट चेंडूचा संपर्क नाहीये. धाव होण्याचा प्रश्न उद्भवत नाहीये. या ठिकाणी पहिलं षटक प्रगतीपथावर असताना आपण पाहतोय 1 धाव पूर्ण केली जाते. केवळ एका धावेच्या मोबदल्यामध्ये अजूनही चांगल्या प्रकारची धावांची उभारणी करायची आहे ती भैरवगड पॅन्थर्स या संघाला. कालपासून आपण पाहतो भैरवगडनं प्रत्येक संघावरती एक वेगळा हल्ला चढवलेला आहे. आणि आता मात्र शुभम या मोठा फटका मित्रांनो. या फटक्यावर लिहिला गेला का बघूया काय घडणार आहे. पण निश्चितच सांगितलं जात आहे हा चौकारासाठी आतषबाजी करणाऱ्या कसं ढगाळ असू द्या लख प्रकाशमय असू द्या पण कोणत्याही वातावरणाचा फायदा उठवतो त्याचं नाव नितेश. जो कबड्डीमध्ये सन्मानजनक कामगिरी करतो तो नितेश आणि मध्ये सुद्धा धोआधार फलंदाजी करतो तो नितेश. एक हाती विजय आणायचा ते असेल तर नितेशचा खूप मोठा फायदा मिळतो. शुभम या वेळेला तशाच प्रकारच्या फटक्याची पुनरावृत्ती करायची आहे. उर्वरित काम मात्र या ठिकाणी यष्टीरक्षक म्हणून स्वतः MB11चा हा मोहरा काम करतोय आणि पुन्हा एकदा चेंडू विसावला जातोय सोपवला जातोय तो गोलंदाजाच्या हातामध्ये. एक चांगल्या प्रकारचा रनअप घेऊन येतोय तो शुभम. हा बंटी हॅलो आता मात्र या फटक्यावरती किती धावा मिळणार पाहतोय. पण मित्रांनो मी पुन्हा एकदा आपल्याला आठवणी करून देतो हे जे सलामीची जोडी आहे ही अप्रतिम जोडी आहे. नाद करायचं नाही कारण या जोडीकडून आपण पाहतोय कालपासून जी लई सापडली ना मग त्या लईचा चांगल्या पद्धतीने वापर केला जातो आणि एक चांगली धावसंख्या उभारण्यामध्ये सन्मानजनक स्कोर ज्याला म्हटलं जातं तो उभारण्यामध्ये या दोघांचा सीमाचा वाटा असतो. आता मात्र ओमकार खैर पहिल्यांदाच सामना करणार तो शुभम म्हणजे बंटी होडेच्या चेंडूचा फुल टॉस पद्धतीचा चेंडू बघूया. या ठिकाणी नो चेंडू घोषित केलाय. हायटेड चेंडू होता आणि फ्री हिटचा इशारा पंच सरांचा येतोय. याचा अर्थ बोनस मानला जाणार आहे हा चेंडू कारण या चेंडूवरती निश्चितच इरादा असणार आहे तो ओमकार खैर याचा सीमा रेषेच्या बाहेर पाठवण्यासाठी आणि तशा पद्धतीचा कानमंत्र सुद्धा नितेश सोडून दिला जातोय. बघूया फायदा किती होतो कारण आता मात्र कमबॅक करावं लागणार आहे ते शुभम याला. भैरव पॅन्थर्स कडून पुन्हा एकदा हो ओमकार पुढे येतोय. बघूया काय घडणार. नाट्यमय परिस्थिती थोडस कंट्रोल केली होतं मित्रांनो. डिक्लेअर क्षेत्राकडे हा चेंडू वळला जातोय आणि 1 धावेनं पुन्हा एकदा धावसंख्या होतीये 8. पहिलं षटक संपतंय. शुभम म्हणजे बंटी होडेला मानलं पाहिजे कारण समोर आक्रमक फलंदाजी असताना सुद्धा आपण नियंत्रणात टाकलेले चेंडू त्याच्यामुळे खूप मोठ्या धावा जमवू शकला नाहीये तो नितेश आणि ओंकार. अन्यथा नितेशने 1 चौकार केवळ लावला पण कालपासून जर चढता आले आपण नितेशचं पाहिले पहिल्या सामन्यादरम्यान 14 चेंडूमध्ये 36 धावा नंतर दुसऱ्या सामन्यामध्ये तुझ्या सुद्धा तशाच प्रकारचा धुवाधार असं बॅटिंगचा मुजरा आपण पाहिला होता नमुना पाहिला होता. आणि आता सुद्धा नितेश त्याच धर्तीवर खास बॉलिंग बॅटिंग करण्यासाठी तयार आहे. सध्या तरी गोलंदाजीसाठी असणार आहे तो NBचा नागेश. चांगल्या प्रकारची वैविध्यपूर्ण गोलंदाजी करतो. विविध परिवर्तन करून टाकलेली चेंडू जे फलंदाजाला नीटसे समजत नाही. बघूया नागेशची किमया. नागेश या वेळेला मात्र थोडासा सोड टाकलेला हा चेंडू आहे. बघूया चेंडू नितेश सारख्या फलंदाजाला जखडून ठेवतोय. नीटचा समजत नाहीये. बॅट आणि चेंडूचा संपर्क नाहीये मित्रांनो. धाव होण्याचा प्रश्न उद्भवत नाहीये.
मात्र या ठिकाणी नितेश आणि ओमकारला जगडून ठेवणं सोपं नाहीये. एनबीनं याआधी निश्चितच आपलं मनोबल उंचावलेलं आहे. आता मात्र एनबी संघ थोड्या दुगण्या पावरनी खेळतोय. समोर नितेश असणार आहे जो बादशाह आहे. बघूया तेच सांगतोय एनबीचा पुढे सरसमत या ठिकाणी मात्र स्टंप आउट कौतुका पाहायचा आणि नितेश सारख्या महान फलंदाजाला डगआउटचा रस्ता दाखवला जातो. मित्रांनो हा मोठा धक्का मानला जातोय कारण ज्याच्याकडून पॉवरफुल हिटिंग आपण पाहिलं, उत्तम फटकेबाजी पाहिली, तोच या ठिकाणी नितेश मात्र निराशपणे हताशपणे या ठिकाणी आपण पाहतोय तंबूचा रस्ता धरतोय आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय. ताकदवर पुन्हा एकदा फलंदाज बंटी. महेश, काल आपण मित्रांनो पाहिलं महेशने सुद्धा या मला ती प्रोसेस होते व्हिडिओ खेळपट्टीचा फायदा उठवला. खेळपट्टीवरती बऱ्याचशा धावा कुठल्या होत्या आणि शरीर यष्टी सांगून जाते की महेश सुद्धा या खेळपट्टीवरती पोषक वातावरण तयार करू शकतो. निश्चितच चांगल्या प्रकारच्या धावा वसूल करू शकतो. तो प्रोसेस पहिलं षटक आणि संपल्यानंतर दुसरं षटक प्रगतीपथावर असताना 8 धावांच्या मोबदल्यामध्ये 1 गडी बाद. मिनिमम चढल्यावर भैरवगड पॅन्थर्स यांच्याकडे लगातार पद्धतीनं चांगल्या पद्धतीची फलंदाजी आहे. चिवट फलंदाजी करणारे फलंदाज आहे. क्रमवारी ज्यांची जबरदस्त आहे. तो काय काय माहिती आता मात्र नागेश, एक जबरदस्त चेंडू या ठिकाणी मात्र बघून काय करणार. आपण पाहतोय नवीन आलेला फलंदाज आहे महेश जो आपलं खातं उघडतोय. एका धाबीनं संघाची धावसंख्या पोहोचवतोय ते 9. 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये. आता मात्र आकर्षक फटकेबाजी कालपासून जे ओमकार खैरला करता आलेलं नाहीये ते या निर्णायक सामन्यामध्ये करून दाखवणं गरजेचं आहे. कदम सरांनी भरोसा दर्शवलेला आहे कारण सलामीवीर म्हणून अत्यंत चांगली कामगिरी करतो ओमकार खैर. या वेळेला ओमकार हलक्या हाताने चेंडू खेळून काढतोय. फोटो स्वतःच्या फलकूमध्ये मात्र सफाईपूर्वक चेंडू अडवला जातोय तो या ठिकाणी निश्चितच या गोलंदाजाकडून. आणि पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज होणार आहे. पुढील चेंडूचा सामना करण्यासाठी सज्ज होणार आहे तो ओमकार खैर. ओमकार खैरला कालपासून आपण पाहिलं मित्रांनो बराचसा सूर दिसत नाहीये. सूर सापडला नाही. एकदा लयबद्ध फलंदाजी करू लागला तर मात्र खूप हावी ठरू शकतो. या वेळेला फटका मारायचा. हा फटका मात्र अचूक आहे. बघूया या फटक्यावरती किती धावा मिळणार. पण निश्चित 2 धावा तो पूर्ण करतोय. त्यामुळे दोघांमधला चांगला आपण पाहतोय सुरेख पडण्याची गती धावगती घेतोय आणि याच्यावरती 2 धावा पूर्ण करतोय. धावसंख्या होती आहे ती 11. 1-1-1 कारण या ठिकाणी 11 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये तसं म्हटलं तर नियंत्रण असलेलं षटक फेकलं जाते या ठिकाणी नागेश कडून. आता मात्र ओमकारसाठी स्ट्रेट मारायचं पण या ठिकाणी मात्र गोलंदाजी तेवढीच चांगली असताना क्षेत्ररक्षण थोडंसं खराब होतंय. कशा होतंय 1 धाव पाहिजे होती त्या ठिकाणी 2 धावांचं रूपांतर केलं जाते आणि 2 धावांवर समाधान मानावं लागणार आहे कारण या 2 धावांची संघाची धावसंख्या होते 13. भैरवगड पॅन्थर्स या संघाची. निश्चितच लाईव्ह स्पर्धा करण्याचे आमचे नायकर दादांकडून आम्हाला माहिती मिळते की रमेश पवार सारखी ऍक्शन निश्चितच जातात तशी वाटते कारण हा गोलंदाज सुद्धा आपली जे लयबद्ध जी गोलंदाजी करताना रमेश पवार सारखं वाटतोय. आणि आता मात्र दुसरे षटक संपल्यानंतर आपण या ठिकाणी पाहतोय 13 धावा. अजूनही धावांवर खूप मोठा अंकुश मिळवला आहे कारण या ठिकाणी भैरवगडनं आपण जर कालपासून पाहिलं तर मित्रांनो सरासरी धावांची धावगती चांगली होती पण या वेळेला मात्र कंट्रोल केलेलं आहे ते NB11 या संघानं. आणि याचं खरं कारण असणार आहे कारण धुवाधार फलंदाजी करणारा नितेश मैदानाच्या बाहेर आहे. महेश पॉवरफुल हिटिंग आपण पाहिली होती. ओमकार महेशसाठी चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय. बघूया आपण याच ओमकार कडून चांगला रनअप आहे आणि महेश मात्र सज्ज होतो. चांगली आकर्षक फटकेबाजी करायची. बघूया ज्या गोष्टी दुकानांच्या बाजूला हा मारलेला फटका आहे आकर्षक फटकेबाजीमध्ये मला वाटतं 2 धावा तर महेश पूर्ण करणार आहे. चांगल्या प्रकारचा चेंडू मात्र या ठिकाणी कलेक्ट केला जातोय गॅदर केला जातोय तो विकेट कीपर करून आणि पुन्हा एकदा गोलंदाजीच्या हातामध्ये चेंडू सोपवला जातोय. चांगली फेक होती या क्षेत्ररक्षकाची मानलं पाहिजे कारण बाउंड्री लाईन वरून आपण चेंडू सतेज फेकायचा आणि तो यष्टी रक्षकानं चांगल्या पद्धतीने अडवायचा. आणि आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका मारायचा. चेंडू कळत नाहीये की निर्धाव चेंडू
मर्यादित षटकामध्ये निर्धाव चेंडूला अनन्यसाधारण महत्व असतं, कारण आता आपण पाहतोय 30रं षटक प्रगतीपथावर असताना चालू असताना धावसंख्या ती केवळ 13. भैरवगड पॅन्थर्स सारख्या संघाला जखडून ठेवणं, बांधून ठेवणं सोपं नाहीये, आणि विशेष करून धावसंख्या ती 15. फटका मोठा मारायचा आहे. बघूया या फटक्यावरती काय घडतं. पुन्हा एकदा चपळ क्षेत्ररक्षक असलेल्या क्षेत्ररक्षकाकडे मित्रांनो ज्याचा झेल आपण क्षेत्ररक्षण चपळता पाहिलेली आहे, अचूक झेल ज्याची प्रशंसा याआधी आपण केली, तोच क्षेत्ररक्षक निश्चितच उत्तम दर्जाचा. बाउंड्री लाईन वरून आपल्याला किमान धावगती राखून 2 धावा काढायला पाहिजे होते, पण एका धावेमध्येच आता ओमकार खैरे स्ट्राईक साठी. ओमकार कडून खूप साऱ्या अपेक्षा कदम सरांना. हा मॅचच्या मोठा चेंडू येतोय. बघूया या चेंडूवरती किती धावा घेतोय. झेल मात्र सुटतोय, कारण गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला दिसून येतं. लगभग वाटलं होतं की निश्चितच झेल पूर्ण केलं जाईल, आणि या ठिकाणी मात्र हो धावचित करण्याची संधी होती, पण नाट्यमय परिस्थिती पुन्हा एकदा मैदानामध्ये निर्माण होती. आणि मित्रांनो ज्या ठिकाणी 1 नवी 2 नवी 3 धावा वसूल केल्या जात आहेत. धाव संख्या होती 19. 30रं षटक चालू असताना एनबी मात्र जबरदस्त या ठिकाणी प्रतिकार करताना आपण पाहतोय, कारण एनबीचा ओमकार या ठिकाणी गोलंदाजीसाठी आहे. महेशला मात्र चेंडू नीटचा समजत नाहीये. धाव घ्यायचे, पण आता मात्र चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय, धाव मिळणार नाहीये. भैरवगड पॅन्थर्स मर्यादित 4 षटकामध्ये किती धावांचा डोंगर उभारतो पाहायचं. पण नितेश गेल्यानंतर मित्रांनो असं वाटलं की बराचशी डावामध्ये शिथिलता आली आहे, संतपणा आलाय, एक धीम्या गतीचा खेळ आपण या ठिकाणी पाहतोय. सध्या स्थितीमध्ये महेश कधी मारणार फटका पाहूया. पुन्हा एकदा वाईट चेंडू घोषित केलाय. स्वेर जाणारा चेंडू आहे, अवांतर धाव वाढणार आहे, आणि डेड बॉल घोषित केलाय पंचांनी. या ठिकाणी निश्चितच 19 धावांवरती थांबलेला हा धावफलक आज मात्र वातावरण ढवळून जाणार आहे, कारण संध्याकाळच्या पट्ट्यामध्ये बऱ्याचशा गर्दी, रसिकांची गर्दी या ठिकाणी या कुट्रीच्या ऐतिहासिक मैदानावर जमा होणार. तिसरे षटक चालू आहे. उत्तुंग फटकेबाजी करावीत लागणार भैरवगड पॅन्थर्स या संघाला. काल आपण पाहिले होते जाता जाता ज्या संघाबरोबर कदम सरांनी आकर्षक फटकेबाजी केली होती, जाता जाता षटकार मारले होते, तसाच कारनामा या ठिकाणी करावा लागणार आहे. मात्र हा झेल टिपला जातो का पाहायचा आहे, आणि दबावामध्ये पुन्हा एकदा स्वतःचा बळी गमावला जातोय. तो या ठिकाणी महेश सारखा एक उत्तुंग फटकेबाजी करणारा असा हा धुवाधार फलंदाज दबावच्या दिशेने ज्याची वाटचाल होते, तंबूचा रस्ता धरतोय, आणि नवीन
असणाऱ्या आकर्षक आयोजनामधला हा सणसणीत चौकार. आता मात्र ओमकार ज्याची प्रशंसा केली जात होती आणि तो कारनामा, तो करिश्मा या ठिकाणी आपणाला ओमकार खैरकडून दिसतो का पाहायचं. त्याला साथ देण्याचं काम करतात ते सध्या तरी कदम सर. 23-2 गड्यांची बघितल्यामध्ये प्रवीण जिंगरे यांच्याकडून बक्षीस जाहीर होते. जेवढे 6 ओमकार खैर मारणार तर प्रत्येक 6 साठी 500 रुपये बक्षीस जाहीर करण्यासाठी. म्हणून म्हणतो लालच बरी बला आहे. जर आपण एखाद्या खेळाडूला लालच निर्माण करून दिलं खेळपट्टीवरती दणकवलेला आहे सर्वोत्कृष्ट फटका. अर्थात उंचीचा फायदा उठवतो तो बंटी. त्याच्या बॅटमधून बॅटची कड घेऊन चेंडू जातोय. मात्र या वेळेला किती धावा मिळणार आहेत आपण पाहूया. 1 धाव तो पूर्ण करतोय. धावसंख्या होती 14 षटक प्रगतीपथावर असताना 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या होती 33. 14 षटक चालू आहे. निश्चितच तयारी दाखवलेली आहे. आपली इरादा स्पष्ट केलाय तो या ठिकाणी बंटीनं. बंटीचं आपण जर हिटिंग पाहिली तर चांगल्या पद्धतीचं बॅटवरती एकदा का चेंडू आला या वेळेला तशा प्रकारचा चेंडू तटवायचा आहे. कदम सरांना या ठिकाणी धाव घ्यायची पण पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू फेकला जातोय. बक्षिसाची आत्ताशीबाजी केली जाते मित्रांनो. जर सिक्सर मारला तर डगआउट मधून प्लेयर्सचा आवाज येतोय 500. कारण एक धाव महत्वाची आहे. कारण शेवटचं षटक निर्णायक षटक आहे. बघूया काय घडणार. आणि या वेळेला मात्र तशाच प्रकारचा चेंडू आहे पण चकवा दिला जातोय. कदम सर मात्र या ठिकाणी स्ट्राईक येताना आपण पाहतो. पण पहिली इनिंग पहिलं सत्र या ठिकाणी समाप्त होताना आपण पाहतोय. दरम्यान आतापर्यंत आपण पाहिले केवळ आणि केवळ 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 30 धावा धाव फलकावर लावलेले. जिंकण्यासाठी 31 धावांची गरज आहे. ती NB11 या संघाला.
ठरवत असतो. टॉस का बॉस कोण ठरतो याचे चित्र आपण पाहत असतो. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल मित्रांनो आपण ताबडतोब समालोचन कक्षासमोर नाणेफेकीचा कौल करण्यासाठी यायचे. सावी स्पोर्ट्सचे संघनायक आणि पांडवराज 11 संघाचा संघनायक आपणाला विनंती असेल प्लीज आपण ताबडतोब समालोचन कक्षासमोर या. एकतीस धावाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. बघूया 31 धावा धावपलकावर लावण्याचं मोठं काम ठेवलेलं आहे ते या ठिकाणी MB11 या संघाकडे. आणि मला वाटतं या दरम्यान आपण पाहतोय कदम सर आपलं क्षेत्ररक्षण पहिल्या होताना एक चांगल्या पद्धतीचा कालपासून आपण पाहिलं बहिरवगड या संघाचा उत्तम फलंदाजी असेल क्षेत्ररक्षण असेल सर्व क्षेत्रामध्ये एक उजवी कामगिरी करणारा संघ. पण MB11 सुद्धा एक लढवय्या संघ मानला जातोय आणि जो या वेळेला टक्कर देतोय तो बहिरवगड पॅन्थर्स या संघासमोर. परिचय का आले नाही ते दोघ जण आले नाही. पांडवराज 11 आणि सावी स्पोर्ट्सच्या संघनायकांना विनंती करतो मित्रांनो ताबडतोब आपण समालोचन कक्षासमोर टॉस साठी या. बॅटर कोण येतो सलामीवीर म्हणून जेवढी मैदानात येते क्षेत्ररक्षण आदरणीय कदम सर आणि त्यांच्या संघाने लावलेले आहे. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं असतं. क्षेत्ररक्षणाची मर्यादा असते आणि मित्रांनो यातूनच आपण पाहतोय पहिल्या षटकामध्ये पॉवरफुल हिटिंग झाली जर उत्तुंग फटकेबाजी झाली तर संघाचा डाव सावरण्याचं काम होऊ शकतं. एक चांगली भरारी घेण्याचं काम हा संघ करत असतो आणि त्यानुसार ओपनिंग पेअर आपण मैदानात येताना पाहतोय ज्यामध्ये नागेश आणि नॉन स्ट्रायकर असणार आहे तो यावेळेला समीर. सागरी स्पोर्ट्स संघाचा संघनायक मला वाटतं पांडवराज 11 संघाचा संघनायक या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी विनंती करतो परेश टाकळे आपल्याला की आपल्या शुभस्ते आपण या ठिकाणी नाणेफेकीचा कौल करून घ्यायचा आहे. ज्याच्या बॅट मधून आकर्षक षटकार पाहिलं होतं तोच या ठिकाणी गोलंदाज सज्ज होतोय कदम सरांच्या टीम मधला. हो झेल झाला असता तो अप्रतिम झेल असता या सामन्यामधला मित्रांनो थोडस खराब क्षेत्ररक्षण मानता येईल कारण झेल होऊ शकला असता. झेपावत झेल घेणं सोपं नसतं पण ती किमया या ठिकाणी करून दाखवली असती तर मात्र या सामन्यातला एक सागरी स्पोर्ट्स संघाचा संघनायक आपल्याला विनंती असेल आपण नाणेफेकीसाठी या. नागेश आणि समीर ही जोडी मैदानात आता मात्र स्ट्राईकवर असणार आहे तो समीर. गोलंदाज आहे तो बंटी आपल्या षटकातील पुढील चेंडू अतिशय तेज दरार करून टाकलेला चेंडू पाहायचा आपल्याला या ठिकाणी मात्र या चेंडूवरती पुन्हा एकदा एक धाव. क्षणभर वाटलं होतं कॉलिंग चांगली नव्हती पण पुन्हा एकदा सावरताना दोन्ही फलंदाज एक धाव कंप्लीट केली जाते. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या होते 2-0 बाद. एक चांगली सुरुवात मानली जाते कारण या ठिकाणी आपण पाहतोय 30 धावा धावफलका लागलेले आहेत. 31 धावांचं उद्दिष्ट जिंकण्यासाठी आणि पुन्हा एकदा बंटी ज्याची उंची कमालीची आहे मित्रांनो ज्याची जबरदस्त फेक असते चांगल्या अचूक मारा असतो. आता मात्र कदम सरांच्या हातामध्ये चेंडू जातोय. चेंडू चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण आपल्याला दिसून येते. एक धाव पाहिजे होती त्या ठिकाणी 2 धावांचं रूपांतर केलं जाते. कदम सरांनी तर डोक्याला हात लावला याचा अर्थ एका धावेवरतीच समाधान मानायला पाहिजे होतं पण 2 धावांचं रूपांतर होतं कारण आपल्याला बचाव करायचा आहे. कारण खूप मोठी धावसंख्या आपणाकडे नाही आहे त्याच्यामुळे प्रत्येक चेंडूवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा बंटी पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. या वेळेला फटका मोठा मारायचा आहे. आमच्या समालोचन कक्षेच्या बाजूने हा चेंडू येताना पाहतोय आपण
एकच धाव या ठिकाणी कृषित क्षेत्राकडे चेंडू जाताना आपण पाहतोय. 20 चेंडूमध्ये 26 धावांचं उद्दिष्ट अजूनही बाकी आहे. या ठिकाणी साबी स्पोर्ट्स आणि पांडवराज 11 या संघादरम्यान टॉस होताना आपण पाहतोय. आदरणीय परेशदादा टाकळे यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल या ठिकाणी उडवलं जातोय. पांडवराज 11 या संघानं नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे. शुभेच्छा असणार आहेत. पहिलं षटक या ठिकाणी चालू आहे. एवढ्या कडक उन्हामध्ये सुद्धा दोन्ही पंच सरांनी अतिशय अप्रतिम असं आपला निर्णय क्षमता दाखवण्याचं काम केलंय. आणि गुणलेखकाकडून कालपासून पाहतोय मित्रांनो, एकही बारीक साईड चूक नाही. राज कांबळे सर आणि ही स्पर्धा लाईव्ह करणारे मयेकर दादा सर्वांचं जबरदस्त या ठिकाणी आपण एकंदरीत पाहिलं. एक चांगल्या प्रकारची स्पर्धा संपन्न होताना या ठिकाणी बघूया आपण काय होतं. झेल होतं का, पण तसं झेल होत नाहीये. आणि पुन्हा एकदा डिक्लेअर क्षेत्राकडे चेंडू जातोय. 1 धाव मिळते. पहिलं षटक या ठिकाणी मित्रांनो समाप्त होतोय 6 धावा करून. या वेळेला मात्र आपण पाहतोय 6 धावांमध्ये 30 समाधान मानावं लागतंय 6 चेंडू मध्ये. आता मात्र परिस्थिती असणार आहे या सामन्याचं समीकरण आपल्या बाजूने खेचून काढण्यासाठी 18 चेंडू मध्ये 25 धावांची गरज. तसं म्हटलं तर सामना दोन्ही संघाच्या दिशेने आहे. एक षटक या सामन्यामधून निश्चितच आपणाला असं मोठं षटक येणं गरजेचं आहे जे NB11च्या बाजूने येऊ शकतं. पण कमीत कमी धावांवर अंकुश लावला तर मात्र भैरवगड पॅन्थर्स पुन्हा एकदा कमबॅक करू शकतो. या खेळामध्ये पुन्हा एकदा आपण भारी ठरल्याचा हवी ठरल्याचा नजर आपल्याला दिसून येऊ शकतो. शिवसेना जिल्हा परिषद गट पुरस्कृत कुत्रे कुसांबे पंचक्रोशीचा बिग मॅच सगळ्यात मोठी मानाची स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. आपण पाहतोय भैरवगड पॅन्थर्स हा संघ या ठिकाणी गोलंदाजी करताना आणि विशेष करून नितेश शिर्के आज पहिली गुणवान ब्लॉक होल मध्ये चेंडू टाकला जातो. या ठिकाणी रनआउटची मोठी संधी होती. धावचित करण्यासाठी सज्ज होता पण घडत नाहीये. तसं 1 धाव घेतली जाते. आता मात्र समीकरण आपण पाहतोय 17 चेंडू मध्ये 24 धावांची गरज. दुसरं षटक चालू असताना एका बाजूला पाहतोय आपण स्ट्राईकवर आहे तो नागेश आणि दुसऱ्या बाजूला समीर आणि गोलंदाजी करतोय तो नितेश. नितेशचा हा चेंडू सुरेख चेंडू आहे. समोरच्या दिशेने मारलेला फटका आहे. समोर म्हटलं तर एक सन्मानजनक स्कोरसाठी आकर्षक फटका असतो. यावेळेला कदम सरसोदा चेंडूच्या दिशेने जाताना आपण पाहतोय. दरम्यान 2 धावा पूर्ण केले जात आहेत. या 2 धावेनिशी संघाची धावसंख्या होतीये 9. आता मात्र जिंकण्यासाठी 16 चेंडू मध्ये 22 धावांची गरज. दिलाची धडकन मारताना कारण या ठिकाणी दिलाची धडकन तेज होताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा नितेश शिर्के आपल्या पुढील चेंडू फेकतोय. हो, हा चेंडू मात्र काहीचा समजत नाहीये. एक निर्धाव चेंडू टाकला जातोय आणि निश्चितच एक मनपरिवर्तन करून टाकलेला चेंडू मतपरिवर्तन करून टाकलेला चेंडू. एक जबरदस्त चेंडू फेकला तो नितेश शिर्के यानं. 9 पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू आहे तो नीटचा चेंडू समजत नाहीये. लगातार 2 निर्धाव चेंडू. थोडासा दबाव वाढला जातोय. या ठिकाणी आपण पाहतोय नागेशवरती जो 8 चेंडू मध्ये 7 धावा करून सध्या तरी स्ट्राईकवर खेळपट्टीवर दबाव धरून बसलेला आहे उभा आहे. आणि आता मात्र 14 चेंडू 22 धावा. नितेश या वेळेला कटून काढलेला चेंडू आहे. बघूया याच्यावर किती धावा मिळणार. धावा मात्र 2 पूर्ण केले जात आहेत आणि निश्चितच 3री धाव सुद्धा घ्यायची आहे. हाच ताळमेळ योग्य आहे. थोडस चाचपडत करणारं क्षेत्ररक्षण सांगून जातंय. 2 धावांच्या मोबदल्यामध्ये मला वाटतं 3 धावा जिथं 1 धाव होती 2 धावांचं रूपांतर केलं आणि 3री धाव सुद्धा कंप्लीट केली. धावसंख्या होतीये ती या ठिकाणी 12. दुसरं षटक चालू असताना धावसंख्या 12. क्रीजवर असणाऱ्या दोन्ही खेळाडूंचाच NB11 साठी सहारा. कारण या ठिकाणी म्हटलं जातं मित्रांनो मोठी गरी उभारावी लागणार आहे. नितेश आपल्या षटकातील पुढील चेंडू या वेळेला मात्र तडकावलेला चेंडू आहे. बघूया किती धावा मिळून जातात. सध्या स्थितीमध्ये 1 धाव पूर्ण केली. 2री धाव पूर्ण केली. 3ऱ्या धावेसाठी धावणार त्याच रंग नाहीये. एक चांगलं वेग मानता येईल कारण आता सुद्धा कन्वर्ट करू शकला असता 3 धाव पण 2 धावेने समाधान मानावं लागते. धावसंख्या होतीये ती 12. दुसरं षटक चालू असताना 14 धावसंख्या होतीये. दरम्यान दुसरं षटक या ठिकाणी संपते.
दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर 7 धावांच्या सरासरीनं आतापर्यंत आपण धावफलकावर 14 धावा लागलेले आहेत. आता मात्र 12 चेंडूमध्ये 17 धावांची गरज. धावसंख्या होते 17. ओव्हर झाली रे. 1 2 नंतर 2 डॉट. दोन. समाप्तीनंतर 14. याचा अर्थ 12 चेंडूमध्ये 17 धावांची गरज. MB11 या संघाला विजयासाठी अजूनही 12 चेंडूमध्ये 17 धावा. 17 याने पण कदम सर कशा प्रकारे आपली गोलंदाजी करतात याच्यावरती या सामन्याचं समीकरण, या सामन्याचं गणित बरंचसं अवलंबून राहणार आहे मित्रांनो. कारण आगामी 2 षटकामध्ये आपण पाहायचंय 17 धावा वसूल कराव्या लागणार आहेत जिंकण्यासाठी. कदम सर एक बॉलिंग मार्कवर आल्यानंतर एक वेगळ्या तेज सरार. वाव, या वेळेला मात्र जबरदस्त चेंडू अडवला जातोय. एक चेंडूला अधिक महत्व आहे कारण जेवढे डॉट चेंडू जाणार, जेवढे निर्धाव चेंडू फेकले जाणार तेवढी मात्र दबावाची एक मनोबल खचण्याची एक वेगळी सवय निर्माण होते ती या ठिकाणी फलंदाजावरती. पुन्हा एकदा कदम सर आपल्या वैयक्तिक कोट्यामध्ये पुढील चेंडू, यावेळेला चेंडू खेळून जाण्याचा चेंडू बघूया सीमारेषेच्या दिशेला. उत्तम प्रकारचे झेल पॅन्थर्स कडून अप्रतिम पद्धतीचा झेल आणि या वेळेला मात्र निश्चितच मोठा धक्का मिळतोय. नवीन फलंदाज येतोय शुभम होडे. एक चांगला फलंदाज आहे पण कदम सरांना मानलं पाहिजे मित्रांनो, कारण ज्या वेळेला संघाला गरज होती त्यावेळेला कदम सर स्वतः धावून आलेले आणि या वेळेला मात्र 10 चेंडूमध्ये 17 धावांची गरज आहे. कदम सरांनी धावांवर अंकुश मिळवणे. पहिला चेंडू आपण पाहिलं निर्धाव फेकला, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवर झेल गेला आणि स्वतः कदम सर पुन्हा एकदा एक चांगल्या प्रकारचा चेंडू आहे. एक धाव तर निश्चित मिळणार आहे. एका धावेनिशी संघाची धावसंख्या होणार आहे. तर या वेळेला 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये पाहताना जिंकण्यासाठी 9 चेंडूमध्ये 16 धावांची गरज. हाय व्होल्टेज ड्रामा, अतिशय जबरदस्त रोमहर्षक लढत ज्याला म्हटलं जातं, काटेकी चक्कर म्हटलं जातं. कारण एक फलंदाज या खेळाचा नक्षा बदलू शकतो, या खेळाचं रूख आपल्या बाजूनं पलटवण्यासाठी तयार होतो. पण तो फलंदाज कोणता असणार आहे? सद्यस्थितीत नागेश फलंदाजी करतो 10 धावांवरती. कदम सर एक कदम विजयाच्या समीप नेताना. हो, या वेळेला मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. 8 चेंडू 16 धावा. प्रति चेंडू मागे 2 धावांची सरासरी आहे. स्ट्राईक साठी येतो समीर. एक उत्कृष्ट फलंदाजी करताना आपण समीर पाहतोय. दबावाच्या वेळेला खेळली मोठी खेळी बघूया या वेळेला काय होतं. झेल घेतो का महेश घेणार का आणि झेल सुटला जातो. डोक्याला हात लावण्याची पाळी येते कारण या दरम्यान 2 धावा कंप्लीट केल्या जातात. दबाव पुन्हा एकदा. कदम सरांनी संधी उपलब्ध करून दिली होती, ज्या संधीचं सोनं करायला पाहिजे होतं भैरवगड पॅन्थर्स या संघाने. खरं म्हटलं तर हा झेल झाला असता पुन्हा एकदा दबाव येऊ शकला असता. 7 चेंडूमध्ये 14 धावा. एक मोठा फटका या सामन्याचं चित्र पलटवू शकतो. पण या सामन्यामध्ये जर कमबॅक करायचं असेल तर गोलंदाजांनी जबरदस्त गोलंदाजी करून आपल्या बाजूने सामना वळवणं गरजेचं आहे. कदम सर पुन्हा एकदा निर्णायक षटकामधील एक जबरदस्त हा फटका मात्र जबरदस्त मानला जातोय. जो चकवा देतोय फिल्डरला आणि अप्रतिम पद्धतीचा चौकार. 6 चेंडूमध्ये 10 धावांची गरज. 17 एक गड्याच्या मोबदल्यामध्ये आपण पाहिलं 17 धावा या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहिलं
7 धावांची धावगती या ठिकाणी सरासरी राखण्यात यश मिळतंय ते NB11 या संघाला. NB11 या संघाचा आपण मित्रांनो चढता आलेख पाहिलाय. आतापर्यंत त्यांनी चांगल्या पद्धतीचा संघर्ष या मैदानात करताना आपण पाहिले. सुरुवात मात्र त्यांची थोडीशी पडझड झाली होती, दयनीय झाली होती, पण आता मात्र संघाला सावरताना 6 चेंडूमध्ये 10 धावांची गरज. बघूया ही भूक आहे ती निश्चितच धावांची जी पूर्ण करायची आहे. 6 चेंडूमध्ये 10 धावा खूप मोठं आव्हान मानलं जात नाही, पण मित्रांनो आता जो गोलंदाज येतोय रुपेश, खरंच रुपेशनं काहीतरी रुपेरी असं, सोनेरी असं, चंदेरी असं आपल्या संघासाठी उपयुक्त कामगिरी, बहुमूल्य कामगिरी करणं गरजेचं आहे. ज्या रुपेश कडून खूप साऱ्या अपेक्षा असणार आहेत, कारण 10 धावांचा बचाव करायचा आहे 6 चेंडूमध्ये. सोपं नाहीये. एक मनोवैज्ञानिक दबाव असतो, मनावरती एक दडपण असतं, पण दडपणाच्या हुशारीखाली खेळतो तोच मोठा खेळाडू. रुपेशला फटका पडतोय. बघूया या ठिकाणी अचूक असं क्षेत्ररक्षण आता मात्र मानलं पाहिजे, कारण एकेरीच धाव मिळतीये. एकेरी दुहेरी धावानं संघाला पुढे नेताना आपण पाहतोय शुभम आणि समीर. दरम्यान स्ट्राईक घेणार आहे तो पुन्हा एकदा समीर. समीरचे डोळे मात्र या ठिकाणी निश्चितच प्रत्येक चेंडूवरती चांगल्या प्रकारची नजर. 5 चेंडूमध्ये 9 धावा. आता मात्र चांगली समजची क्षमता दाखवतो. एक धाव निश्चित मिळते ती या ठिकाणी समीर याला. स्ट्राईकला असणार आहे तो शुभम. शेवटचा आणि निर्णायक षटक चालू आहे मित्रांनो. 4 चेंडूमध्ये 8 धावांची गरज असताना एक मजबूत प्रकारचा सामना आपण पाहतोय. कुचांबे पंचक्रोशीच्या वतीने बिग मॅच, अतिशय मोठी मानली जाणारी क्रिकेटचा रणसंग्रामामध्ये. कृपया कोणी सामना चालू असताना मैदानात येऊ नका, अन्यथा पेनल्टी लावली जाईल. उगाच उशीर होतो, आपण निर्धारित वेळेमध्ये हा सामना पूर्ण करत नाहीये. 4 चेंडू 8 धावा. बघूया या वेळेला मात्र जबरदस्त चेंडू होता, जो चेंडू नीटचा समजत नाही. डिक्लेअर क्षेत्रामध्ये चेंडू वाईट चेंडू घोषित केल्या पंचांनी. स्वैर जाणारा चेंडू आहे आणि या मात्र धावा मिळणार आहेत 2 धावा. वाईट +1 अशा 2 धावांची भर घातली जाते आणि आता मात्र 4 चेंडू 6 धावा. रुपेश पुन्हा एकदा या ठिकाणी शुभम साठी उत्तम प्रकारचा चेंडू. आता मात्र शुभमला नीटचा समजत नाहीये. पुन्हा एकदा वाईट चेंडू. आता मात्र 4 चेंडू आणि 4 धावा. क्षणभर वाटलं होतं रुपेश धावांवरती अंकुश मिळू शकतो, पण रुपेशनं आता जर कमबॅक केलं तर निश्चितच वाहवा मिळू शकते कदम सरांकडून, त्यांच्या पूर्ण संघाकडून. कारण 4 चेंडूमध्ये 4 धावांचा बचाव करणं सोपं नाहीये. डगआउट खुश आहे, वातावरण गरमागरम आहे. दोन्ही संघाकडे समान संधी आहे विजयासाठी. कोणता संघ विजयश्री खेचून आणतो पाहायचा मित्रांनो, कारण हाय व्होल्टेजचा ड्रामा आपण या क्रीडांगणावर पाहतोय. खेळपट्टीवरती मात्र दोघांवरती दबाव असणार आहे, पण आकर्षक फटकेबाजी करून आपल्या संघाला विजयश्री खेचून आणेल तोच खरा मोठा खेळाडू. चार चेंडूमध्ये 4 धावा. कृपया पुन्हा एकदा खेळाडूंना विनंती असेल, डगआउट मधून सामना चालू असताना कोणी आतमध्ये यायचं नाहीये. वारंवार आपल्याला सूचना देण्यात येते. रुपेश रुपेशच्या बॉलवरती आकर्षक फटका मारला आणि पुन्हा एकदा मित्रांनो चूक होते, कारण या ठिकाणी बघूया आपण बाउंड्री जाते का पण तसं घडत नाहीये. चेंडू सीमारेषेच्या दिशेने धावतोय आणि मला वाटतं 3री धाव पूर्ण करण्याच्या नादामध्ये या ठिकाणी फलंदाज धावबाद होतो. नो चेंडू घोषित केलाय पंचांनी. नो 2 केले, 3 धावा गेले, रनआउट झाले. ज्या रुपेश वरती भरोसा दर्शवला मित्रांनो,
चर्चा होऊ लागलेली आहे. नितेश एका बाजूला आहे, बंटी एका बाजूला आहे, महेश एका बाजूला आहे आणि कदम सर खूप सारा दबाव. 27 धावा धावबलकावू लागले एक गड्याच्या मोबदल्यामध्ये. आता मात्र शुभम कंप्लीट झाली. हा 9 बॉल. 4 चेंडूमध्ये एका धावेची गरज. नवीन फलंदाज येतोय. हे नवीन कोण आहे रे? बंटी होडे. प्रथमेश उर्फ बंटी होडे मैदानामध्ये दाखल होताना आपण पाहतोय. 4 चेंडू 1 धावा. काय करायचं हा मोठा प्रश्न उद्भवतोय. 3 बॉल. सगळं डॉट होणार. रनआउटला डॉट होणार. 3 चेंडू 1 डाऊट कसं डॉट कसं रनआउटला बॉल काउंट करा. चार चेंडू 1 धाव. काही होऊ शकतं. क्षेत्ररक्षक अधिकाधिक जवळ लागले जातात. आपण पाहतोय प्रवीण धाव वाचवण्यासाठी येतोय, बंटी धावा वाचवण्यासाठी येतोय, नितेश आतमध्ये येतोय. कोणत्याही प्रकारची एक धाव द्यायची नाही. दबाव आणायचं दोन्ही फलंदाजावर. बघूया काय घडणार. फ्री हिट आहे, आमंत्रित केलंय, निश्चितच आमंत्रण केलंय की मोठा फटका मारण्यासाठी. हो, या वेळेला वाईट चेंडू घोषित केलाय आणि मित्रांनो एक अवांतर धावेने हा संघ या ठिकाणी सहज विजयी होतोय. चालू सामन्याचा हिरो ठरतोय समीर होडे. समीर होडे, आपल्याला विनंती असेल आपण या ठिकाणी येऊन आपला
पांडवराज इलेव्हनच्या विरोधामध्ये सावी स्पोर्ट प्रथम नाणेफेकीचा कल जिंकला. पांडवराज इलेव्हन या सगळ्या आणि फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. आमंत्रित केलं क्षेत्ररक्षणासाठी सावी स्पोर्ट्स या संघाला. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. पहिल्या चेंडू फेकण्याच्या आधी जर का तुमचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचला नाही तर 5 धावांची पेनल्टी देण्यात येईल. सावी स्पोर्ट्स आणि पांडवराज इलेव्हन दोन्ही संघाचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. पहिला पुकार आहे दोन्ही संघांना. एक चेंडू फेकल्यानंतर तुमच्यावर ऍक्शन घेण्यात येईल. सावी स्पोर्ट्स आणि पांडवराज इलेव्हन दोन्ही संघाचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊया. पांडवराज इलेव्हन अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. आमच्या टेक्निकल टीम पर्यंत तुमच्या खेळाडूंची नावं पोहोचवण्यासाठी अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या आणि जी प्लेइंग 11 आहे ती अपडेट करून घ्या. पाणी सलामीवरची जोडी देखील क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाली. स्ट्राईक गेट वरती तुषार नॉन स्ट्राईक गेट वरती आपल्याला महेश पाहायला मिळतोय. गोलंदाजीचा भार मिथून याच्यावरती सोपवला जातो. वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघावरती केलं. पहिल्या षटक मागच्या सामन्याचा हिरो ठरलेला मिथून आपल्याला पाहायला मिळाला. इथे मात्र बॅटची हलकीशी काढा घेत चेंडू ट्रॅव्हल होतं विकेट बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने वैयक्तिक आणि संघाचं खातं खोललं जातंय. धावांचं इथे श्रीगणेश होतोय. मिथून चांगली गोलंदाजी करण्यात माहिर आहे. मागच्या सामन्यामध्ये पहिल्या षटकामध्ये 2 गडी गारद केले देखील होते. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग गेट वरती तुषार पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती वैयक्तिक आणि संघाचं खातं खोललं जात आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून मिथून तयार. पुढील चेंडू असेल. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केलं जात. इथे मात्र याची उद्ध्वस्त होताना पाहायला मिळाले. धक्का क्रमांक 1 आपल्याला एक या धावसंख्येवरती तुषारच्या रूपात पाहायला मिळाला. अप्रतिम गोलंदाजी अचूक टप्पा मेंटेन केला जातो. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी मिथूनच्या माध्यमातून केली जाते. तुषारला डगआउटचा रस्ता दाखवला जातोय. सांगताना तुषार सांगितलं. नक्कीच सॉरी माफ करा महेशला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जात आहे. चांगली गोलंदाजी आपल्याला मिथूनच्या माध्यमातून पाहायला मिळाली. दोघे पण इकडे या बस. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये साईला दाखल केला जातो. एक या धावसंख्येवरती पहिला गडी गारद केला जातोय. चांगली गोलंदाजी आपल्याला मिथूनच्या माध्यमातून पाहायला मिळते. अशाच प्रकारची गोलंदाजीची गरज आपल्या संघासाठी असेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून मिथून या स्ट्रायकिंग गेट वरती नवीन फलंदाज साहिल पाहायला मिळत आहे. बॅट टोकन आव्हान केलं जातंय मिथूनच्या गोलंदाजीचं. पुढे चेंडू ब्लॉकर मध्ये टाकलाय. चेंडू ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटायला जरूर जात आहे. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. पहिल्या चेंडूवरती इथे वैयक्तिक खातं खोललं देखील जात आहे. संघाची धावसंख्या 2 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. मिथून वैयक्तिक 3 चेंडू फेकत 1 धाव 2 धावा खर्च करतो आणि एका गड्याला इथे माघारी पाठवलं जात आहे. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी मिथून करतोय. स्ट्रायकिंग गेटवरती आपल्याला तुषार पाहायला मिळेल. पहिल्या षटकातील पुढील चेंडू असेल 5च्या डाव्या हाताकडून राईट ओव्हर द विकेटने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. इथे मात्र अप्रतिम चेंडू आपल्याला हा फेकलेला पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी विकेट टू विकेट गोलंदाजी केली जाते. चांगला टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची इथे चालता घडताना पाहायला मिळेल. सावी स्पोर्ट्स या संघाचा इथून उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला पाहायला मिळालाय. 4 चेंडूवरती 2 धावा खर्च केल्या जात आहेत. एक गडी इथे गारद केला जातोय. संघाची धावसंख्या 2 या धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. पुन्हा एकदा मिथून तयार. पुढील चेंडू इथे मात्र मोठा फटका लेक्षाच्या दिशेने खेळला जरूर जातोय. चेंडू ट्रॅव्हल होईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये केवळ एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 3 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे.
पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला तुषार पाहायला मिळतो. वैयक्तिक 3 चेंडू आणि 2 धावांवरती फलंदाजी करताना तुषार पाहायला मिळाला. इथे मात्र मोठा फटका समोरच्या दिशेने खेळणं जरूर जात आहे. एक धाव तरी ती कंप्लीट केली गेली. एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावामध्ये केलं देखील जाते. 2 धावांवरती समाधान मानावं देखील लागेल. या 2 धावांनी संघाची धावसंख्या आपल्याला पहिल्या षटकाच्या अखेरीस 5 वरती जाऊन पोहोचले एका गडीच्या मोबदल्यामध्ये. पहिलं षटक इथं संपतंय. चांगली गोलंदाजी आपल्याला मिथूनच्या माध्यमातून पाहायला मिळाली. पहिल्या षटकामध्ये 5 धावा केवळ खर्च केल्या. एक गडी इथे घरात केला देखील जातोय. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रथमेश दाखल केला देखील जातो. वैयक्तिक कुठे पहिला आणि संघाकडून दुसरं षटक फेकण्यासाठी प्रथमेश गोलंदाजी मार्गावर सज्ज होताना पाहायला मिळालाय. स्ट्रायकिंग गेट वरती आता आपल्याला साहिल पाहायला मिळतो. नॉन स्ट्राईक गेट वरती तुषार पाहायला मिळेल. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या एका गाडीच्या मोबदल्यामध्ये केवळ 5 पाहायला मिळाली आहे. वैयक्तिक कुठे पहिल्या संघाकडून दुसरे षटक घेऊन प्रथमेश पंचांच्या उजव्या हाताकडून राईटम राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पहिलाचा चेंडू इथे मात्र स्लो वर्गातील फेकलेला चेंडू रेक्षाच्या दिशेने चेंडूला कटवले जाते. चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे. एक धाव तरी ती कंप्लीट केली जाते. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. फिरकीचा जादूगर म्हणून त्याला ओळखला जातो असा प्रथमेश आपल्याला क्रीडांगणाच्या मध्ये पाहायला मिळालाय. चेंडूवरती इथे फिंगर रोल केली जाते. चेंडूवरती इथे नजाकत दाखवली जाते. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी प्रथमेश करताना पाहायला मिळतोय. अचूक टप्पा इथे आता मेंटेन करावा लागेल. पुन्हा एकदा प्रथमेश पुढील चेंडू घेऊन पंचांच्या उजव्या हाताकडून पुढील चेंडू इथे मात्र रिव्हर्स अटॅक करण्याचा प्रयत्न. उत्कृष्ट फटका आपल्याला पाहायला मिळालाय. चेंडूला पाठवलं जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी रिव्हर्सचा फटका आपल्याला पाहायला मिळाला. तुषारकडून चांगली फलंदाजी होते. याचे 4 धावांनी संघाची धावसंख्या आपल्याला दुहेरी अंकात प्रवेश करताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या एका गाडीच्या मोबदल्यामध्ये 10 वरती जाऊन पोहोचले. अकोल्यातून फटका आपल्याला तुषारच्या घणाघाती षटकार. आपल्याला मॅन ऑफ द मॅच साठी गॉगल्स आणि जे ऍडव्हान्स एंटरप्राइजेसचे सन्माननीय साळवी दादा उदय साळवी साहेब यांनी आपल्याला प्रत्येक मॅन ऑफ द मॅच साठी गॉगल्स आपल्याला दिलेले आहेत. त्यांचे बंधू उदय दादा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मिलिंद दादा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मी विनंती करतो मिलिंद दादा साळवी आपण या ठिकाणी स्थानबद्ध व्हायचं. आपला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. गोलंदाजाकडून आता कमबॅक केलं जात आहे. दीर्घ चेंडूची सांगता घडताना पाहायला मिळेल. मागच्या 2 चेंडूवरती 2 घणाघाती प्रहार आपल्याला तुषारच्या बॅटमधून पाहायला मिळतील. दुसऱ्या चेंडूवरती रिव्हर्स अटेंड करून इथे आदरणीय मिलिंद साळवी यांचा सन्मान केला जातो. मी प्रवीण जिंदरे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करूया. एक स्पर्धा रंजक होण्याच्या इराद्यानं या ठिकाणी ऍडव्हान्स एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण उदयजी साळवी यांच्या माध्यमातून गॉगल्स प्रत्येक मॅन ऑफ द मॅच साठी आलेले आहेत आणि त्यांचे बंधू आज या ठिकाणी मिलिंद उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान केला जातो. पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू होता. चेंडूला नक्कीच पाठवलं जातं. क्षेत्ररक्षण होते झेल निसाटली जाते. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातील. 2 धावांवरतीच नक्की समाधान मानावं देखील लागेल. थोडासा गचाळ आपल्याला ध्रुव पाहायला देखील मिळालाय. दुसऱ्या धावेचं रूपांतर येते. तिसऱ्या धावेमध्ये दोन्ही फलंदाज करताना दोन्ही फलंदाज पाहायला मिळतील. नक्कीच या 3 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. संघाची धावसंख्या वाढते आहे. 19 या धावसंख्येवरती दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. कुठेतरी प्रथमेश
प्रथमेशचं षटक आपल्याला महागड ठरताना पाहायला मिळालं. वैयक्तिक 5 चेंडूवरती 14 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा प्रथमेश गोलंदाजी मार्कवून तयार. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडू साईला इथे फसवला जात आहे, लेग ब्रेक केला जात आहे, चेंडूवरती फिंगर रोल केली जाते. निर्धाव चेंडूची ते संख्या भरताना पाहायला मिळालं. 2 षटकांचे इथे खेळ संपतोय. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या एका गाडीच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 19 धावा पाहायला मिळतील. संघाची धावसंख्या 2 षटकाच्या अखेरीस एका गाडीच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 19 धावा पाहायला मिळतील. वैयक्तिक प्रथमेश कडून दुसऱ्या षटकामध्ये 14 धावा इथे खर्च केल्या गेल्या. थोडस महागड षटक आपल्याला प्रथमेश पाहायला मिळालंय. रोशन याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतील पहिला आणि संघाकडून तिसरे षटक घेऊन आपल्याला रोशन गोलंदाजी मार करून तयार होताना पाहायला मिळेल. वैयक्तिक कुठेतील पहिला आणि संघ तिसरे षटक 55 डाव्या हातावर अर्थातच राईट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली. स्ट्रायकिंग एंड वरती एक हार्ड हिटर गोलंदाज आपल्याला तुषार खापरे पाहायला मिळतोय. 8 चेंडूवरती 17 धावांची ताबडतोड फलंदाजी आपल्या संघासाठी करताना तुषार पाहायला मिळालाय. पहिला चेंडू समोरच्या दिशेने मोठा फटका खेळण्यात जरूर जातोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, धावाची इथे संधी निर्माण झाली आहे. इथे मात्र फलंदाज धावत होताना पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 2 आपल्याला 20 या धावसंख्येवरती पाहायला मिळालाय. केवळ या चेंडूवरती एक धाव घेतली जाते. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये बावीसच्या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. तुषार आक्रमक फलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळालाय. 10 चेंडूंवरती 20 धावा इथे खर्च त्याच्या माध्यमातून केल्या देखील जातात. पुन्हा एकदा तुषार तयार. पुढील चेंडू समोरच्या दिशेने बुटा फटका खेळला देखील जातो. एकच धावे ती कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती विश्वास दाखवावा लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 23 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल. स्ट्रायकिंग एंड वरती आता आपल्याला नवीन फलंदाज सुशांत पाहायला मिळाला. सुशांत वरती विश्वास दाखवलाय. विश्वासावर इथे उभं राहावं लागेल. काय टोकून नक्कीच आव्हान केलं जातंय रोशन याच्या गोलंदाजीचं. तिसऱ्या षटकातील 3 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळायचा होता. चेंडू बॅटशी हलकीशा करायला ट्रॅव्हल होता डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या 24 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. सुशांतला इथे मोठे फटके खेळणं गरजेचं आहे. बॅट फेकून नक्कीच आव्हान केलं जात आहे. पुन्हा एकदा सुशांत स्ट्रायकिंग एंड वरून तयार होतोय. 5वा चेंडू असेल तिसऱ्या षटकातील. इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने चेंडूला कटवलाय. धावबाची संधी निर्माण झाली आहे. सुशांतला परत इथे माघारी पाठवला देखील लागतंय. धक्का क्रमांक 3 24 धावसंख्येवरती लागलाय. संघाची धावसंख्या देखील रोखली जाते. 3 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये 24 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. मोठा मोहरा इथे एक घालत केला जातोय पांडवराज 11 या संघाचा.
थोडस कॉलिंग आपल्याला तुषारच्या माध्यमातून चुकताना पाहायला मिळालं. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला तुषार पाहायला मिळतो. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला अक्षय पाहायला मिळेल. गोलंदाजी मार्क होऊन रोशन तयार होताना पाहायला मिळतोय. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 5 चेंडूवरती 5 धावा इथे खर्च केल्या देखील जातात. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी रोशन करताना पाहायला मिळते. इथे मात्र आखूड टप्प्याचा चेंडू नक्कीच होता. निर्धाव चेंडूचे ते पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येतो. वाईट चेंडूचा कुठेतरी लाईनीने लेन देते आता बेकारली जाते. गतीत परिवर्तन केलं जरूर होतं. स्लोवर गतीचा चेंडू इथे फेकला जरूर होता, परंतु इथे लाईन आणि लेन तर बेकारली जाते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येऊन पोहोचतोय. वाईट चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिली देखील जाते. पुन्हा एकदा पुढील चेंडू अंतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. इथे मात्र झेलबाची इथे संधी पुन्हा एकदा निर्माण झाली आहे. इथे मात्र फॉलोथ्रो मध्ये इथे झेल घेतली देखील जाते. तुषारचा एका मोठा मोहरा क्रीडांगणाच्या बाहेर पाठवला देखील जाईल. संघाची धाव संख्या आपल्याला पाहायला मिळते. 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 25 धावा पाहायला मिळतील. तुषार सारखा मोठा मोहरा क्रीडांगणाच्या बाहेर पाठवला जातोय. वैयक्तिक 12 चेंडूवरती 21 धावांची इथे खेळी करत तुषार क्रीडांगणाच्या बाहेर जाताना पाहायला मिळालाय. 3 षटकांचा इथे खेळ संपते. 3 षटकाच्या अखेरीस संघाची धाव संख्या 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 25 पाहायला मिळते. केलं जातोय. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला अक्षय पाहायला मिळेल. नॉन स्ट्रायक एंड वरती नवीन फलंदाज प्रमोदला दाखल केला जातोय. दोन्ही फलंदाज एकही चेंडू अजूनही फेस केला नाहीये. एकदा ओमकार तैयार पंचांच्या नव्या हाताकडे आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. राईटम ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. शेवटच्या लढाई 6 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 3 षटकांचा इथे खेळ संपलाय. संघाची धाव संख्या रोखली जाते. 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये केवळ ते 25 धावा खर्च केल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी या पहिला चेंडू येते लेग साईडच्या दिशेने बोटाफटका खेळला जातोय. झेलबाची संधी निर्माण झाली आहे. 3 क्षेत्ररक्षक येते आपल्याला झेल खाली येताना पाहायला मिळाले, परंतु इथे झेल निसटली जाते. तुटलेल्या चेंडूवरती 2 धावा इथे वसूल केल्या देखील जातात. या 2 धावांनी संघाची धाव संख्या 27 वरती जाऊन पोहोचले. नक्कीच एक आक्रमक फटका आपल्याला अक्षयच्या बॅट मधून पाहायला मिळाला होता. थोडीशी अजूनही ताकद आपल्याला इथे लावावी लागेल. पुन्हा एकदा पुढील चेंडू इथे मात्र कमबॅक आपल्याला ओमकार करताना पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची संख्या करताना पाहायला मिळाली. अचूक टप्पा इथे वारंवार मेंटेन केला देखील जातोय. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी ओमकार करतोय. अजूनही निर्णायक शेवटच्या 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 4 चेंडूवरती 4 घणाघाती इथे प्रहार येणे गरजेचं आहे. धावांचे इथे डोंगर उभा करावा लागेल. एकदा गोलंदाज तयार पंचांच्या डाव्या हाताकडून पुढील चेंडू इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबाची संधी निर्माण झाली आहे. झेल निसटली जाते. 2 धावा तर इथे कंप्लीट केल्या देखील जातील. थोडस आपल्याला गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षणाचं पाहायला मिळालंय. झेल इथे निसटली जाते. याच 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या पुढे सरकली 29च्या धावसंख्येवरती. अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. शेवटची निर्णायक 3 चेंडूवरती 3 घणाघाती प्रहार येणं गरजेचं आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला अक्षय पाहायला मिळतोय. एकदा पुढील चेंडू इथे मात्र समोरच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. इथे मात्र पुन्हा एकदा झेलबाची संधी निर्माण झाली आहे. इथे मात्र झेल नक्कीच घेतला देखील जातोय. अक्षयला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. धक्का क्रमांक 5 आपल्याला 29च्या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालाय. चांगली झेल आपल्याला क्षेत्ररक्षकाकडे पाहायला मिळाली. 2 चेंडूवरती 2 जीवदार आपल्याला अक्षयला देताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळाले, परंतु इथे 3ऱ्या चेंडूवरती अक्षयला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. संघाची धावसंख्या 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 29ची धावसंख्या पाहायला मिळते. अंतिम षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये असणार आहे.
अभिलाषला दाखल केल्या जाते. अंतिम षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. ऑन हॅट्रिक आपल्याला ओंकार पाहायला मिळतोय. उत्कृष्ट गोलंदाजी आपल्या संघासाठी केली आहे. इथे मात्र मोठा फटका खेळला जातो. झेलबाची साथ इथे झेल घेतली जाते. नक्कीच ओंकारची आपल्याला हॅट्रिक पाहायला मिळाली. काय गोलंदाजी केली आहे, अफलातून गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. केवळ आणि केवळ आपल्या षटकामध्ये 4 धावा खर्च केल्या आणि 3 गड्यांना क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला गेला. संघाची धावसंख्या 4 षटकांच्या अखेरीस 7 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 29 धावसंख्या पाहायला मिळाली. 30 धावांचं उद्दिष्ट सावी स्पोर्ट्सच्या संघासमोर आपल्याला पांडवराव जिलेबना संघ ठेवताना पाहायला मिळतं. येणाऱ्या आता 24 चेंडू आणि 30 धावांची गरज असेल. चांगली गोलंदाजी आपल्याला ओंकारच्या माध्यमातून पाहायला मिळाली. 4 धावा खर्च करत 3 गडी इथे गारद केले. मिथुनच्या माध्यमातून सुद्धा चांगली गोलंदाजी झाली. 5 धावा खर्च केल्या, 1 गडी गारद केला. रोशनच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा चांगली गोलंदाजी सलीम इम्रानची जोडी देखील क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाली. स्ट्रायकिंग एंड वरती प्रथम नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला आज शैलेश पाहायला मिळेल.
गोलंदाजीचं थोडीशी आपल्याला खराब पाहायला मिळाली. प्रथमेश कडून 14 धावा इथे खर्च केल्या, परंतु इथे फलंदाजी अफलातून करावी लागेल. गोलंदाजीचा भार अक्षय वरती सोपवलं जातं. वैयक्तिक कुठेतरी पहिला आणि संघाकडून देखील पहिलं षटक घेऊन आपल्याला अक्षय पाहायला मिळेल. पंचांच्या उजव्या हातातच प्रथम राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पहिला चेंडू असेल प्रथमेशच्या साडी, इथे मात्र मोठा फटका समोरच्या दिशेने खेळला जातोय. झेलबादची संधी आहे, झेल इथे डेबली जाते. पहिल्या चेंडूवरती प्रथमेशला माघारी पाठवला देखील जात आहे. चांगली गोलंदाजी अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. जाळ्यामध्ये इथे मासा अडकावला जातोय. अक्षय सारखा चांगला गोलंदाज आपल्याला पाहायला मिळाले. प्रथमेशला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. एक मोठा गडी मोठा मोहरा पहिल्या चेंडूवरती गारद केला जातोय. उत्कृष्ट झेल आपल्याला क्षेत्ररक्षकडून पाहायला मिळाली. प्रमोदच्या खात्यावरती तिथे उत्कृष्ट झेल पाहायला मिळाली. तीस धावांचा पाठलाग करत सावी स्पोर्ट्स असं क्रीडांगणाच्या आपल्याला दाखल झाला होता. पहिल्या चेंडूवरती प्रथमेश सारखा मोठा गडी क्रीडांगणाच्या बाहेर जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर होणारा सामना असेल प्रशांत 11च्या विरोधामध्ये सह्याद्री बॉयज. दोन्ही संघाचे कर्णधार आमच्यापर्यंत येऊ द्या. नाणेफेकीचा कौल करून घ्यायचा आहे. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये रोशनला दाखल केला देखील जातोय. चांगली गोलंदाजी आपल्याला रोशनच्या माध्यमातून पाहायला मिळाली होती. 6 धावा खर्च करत एक गडी ते गारद केला देखील होता. इथे मात्र आता फलंदाजी आपल्यातून करावी लागेल. अप्रतिम गोलंदाजी आपल्याला अक्षयच्या माध्यमातून पाहायला मिळाले. पहिले षटक प्रगती पथावर येणार. अजूनही 5 चेंडूंचा खेळ मैदानाच्या तरी बाकी असणार आहे. पंचाच्या परत एकदा उजव्या हाताकडून मारा करेल. पहिला चेंडू असेल रोशन याच्यासाठी बॅट टिकून आव्हान केलं देखील जात आहे. पहिल्या चेंडू इथे मात्र अप्रतिम गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल. अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. बाईक स्वरूपात चेंडू ट्रॅव्हल होतोय. डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी याच एका अतिरिक्त धावेने संघाचं खातं खोललं जातंय. धावांचं इथे श्री गणेश होताना पाहायला मिळालाय. आता मात्र येणारे 22 चेंडू आणि 29 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी सावी स्पोर्ट्स संघाला. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून अक्षय तयार होताना पाहायला मिळेल. पंचाच्या उजव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. अप्रतिम गोलंदाजी अचूक टप्पा वारंवार त्याच्या माध्यमातून मेंटेन केला जातोय. भलं मोठं रनअप घेऊन गोलंदाजी करताना माहेर असलेला गोलंदाज पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा अप्रतिम टप्पा आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची ते वारंवार सांगता करताना पाहायला मिळाले. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदलले. येणार 21 चेंडू आणि 29 धावांची गरज आहे. धावसंख्या 1 या धावसंख्येवरती रोखली जाते. एक गडी पहिल्या चेंडूवरती गारद केला जातोय. आता होतं स्ट्रायकिंग एंडवरती रोशन नॉन स्ट्राईक एंडवरती आपल्याला शैलीच पाहायला मिळाला. इथे मात्र लक्षाच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातो. एक धाव तरी ते धावून कंप्लीट केली देखील जाते. एका धावेने समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 2 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. आता मात्र स्ट्रायकिंग एंडवरती नवीन फलंदाज शैलेश पाहायला मिळतोय. पहिल्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 4 चेंडू इथे फेकले देखील जाते. अजूनही पहिल्या षटक प्रगती होत असं येणार आहे. 2 चेंडू असतील. 20 चेंडू आणि 28 धावांची गरज. पुढील चेंडू ऑप्शनच्या दिशेने फटका खेळला जरूर जातो. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागणार आहे. एकेरी आणि दुहेरी धावांवरती जास्त इथे विश्वास दोन्ही फलंदाज दाखवताना पाहायला मिळतील. पहिले षटक प्रगती होत असताना येणारा अंतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या रोखली जाते 3 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला रोशन पाहायला मिळतं. बॅट टोकून आव्हान केले जाते. अप्रतिम गोलंदाजी तेच तर्रार गोलंदाजी आपल्याला अक्षयच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पुन्हा एकदा आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. पंचांकडे दाद मागितली जाते. नक्कीच मंच अपील ते नाकारताना पाहायला मिळतील. अप्रतिम गोलंदाजी आपल्या अक्षयच्या माध्यमातून पाहायला मिळाले. पहिल्या षटकामध्ये केवळ ते 2 धावा त्यांनी खर्च केले. एक अतिरिक्त बॅक स्वरूपात धाव संघाला दिली देखील जाते. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 3 धावसंख्या पाहायला मिळाली. यानंतर होणारा सामना असेल प्रशांत 11 संघाच्या विरोधामध्ये सह्याद्री बॉयज. एकनाथ याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या संघाकडून 200 षटक घेऊन आपल्याला एकनाथ पाहायला मिळालं. चांगली गोलंदाजी करावी लागेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे लागतील. येणाऱ्या 18 चेंडूवरती 27 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस एका गड्याच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 3 ही धावसंख्या पाहायला मिळते.
येस एकनाथ गोलंदाजी मार करून यारपुढील चेंडू इथे मात्र आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूचे हे सांगता घडताना पाहायला मिळाले. अप्रतिम गोलंदाजीचा इथे नमुना पेश केला जातोय. अक्षय कडून सुद्धा चांगली गोलंदाजी केली. त्याच प्रकारची गोलंदाजी इथे आपल्याला एकनाथच्या माध्यमातून पाहायला मिळते. या ठिकाणी दोन्ही संघादरम्यान नाणेफेकीचा कौल केला जातो. आदरणीय निलेश साळवी यांना विनंती करतो, ज्यांच्या मदतीने आपल्याला आकर्षक असे गॉगल्स या ठिकाणी मॅन ऑफ द मॅच साठी दिलेले, त्यांची शुभेच्छा पण या ठिकाणी नाणेफेकीचा कौल उडवताना पाहतो. केला देखील जातोय. करडला इथे उभं राहणं गरजेचं आहे. गोलंदाजीचा भार एकनाथ वरती सोपवलाय. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करतोय. एकही धाव खर्च करतोय. एका गड्याला घारात केला देखील जातोय. तिसरा चेंडू इथे मात्र मोठा फटका घ्यायचा प्रयत्न होता. चेंडू देखील शरीराला आदळ होते. एक धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. हेडर अजूनही 15 चेंडूवरती 27 धावांची गरज असणार आहे 26 स्पोर्ट्सच्या संघाला. गोलंदाजी मार करून एकनाथ तयार. उत्कृष्ट टप्पा इथे वारंवार त्याच्या माध्यमातून मेंटेन केला जातोय. पण एक आपली चेंडू इथे मात्र मोठा फटका लेक्शरच्या दिशेने खेळ चालू जात आहे, परंतु चेंडू ट्रॅव्हल होतोय. एका धावेसाठी केवळ आणि केवळ इथे एक धाव या फटक्यावरती आपल्याला पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 5 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अजूनही संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय. एक बॉल आहे ते. येणारे आता 14 चेंडू आणि 25 धावांची गरज. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना येणारे अजूनही 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते. 2 गाड्यांच्या मोबदल्याने केवळ आणि केवळ धावफलकावरती धावा 5 लागताना पाहायला मिळाल्या आहेत. कुठेतरी आता आक्रमक फलंदाजी करावी लागेल. एक दुसरा इथे मोठा फटका येणं गरजेचं आहे. तशाच प्रकारचा हा फटका मारायचा प्रयत्न होता, परंतु चेंडू ट्रॅव्हल होता. साळवी यांच्या शुभेच्छा नाणेफेकीचा कौल उडवला जातो. आणि सह्याद्री बॉईज म्हणजे जेलून हा टॉस जिंकलेला आहे. या ठिकाणी त्यांचा निर्णय आपल्याला काही क्षणापेक्षा कळवतील. आदरणीय सुधाकरजी लाड म्हणजे जेजूचे पप्पा यांची टीम आहे. संघमालक स्वतः सुधाकर लाड आहेत, ज्यांचं चांगल्या प्रकारचं योगदान या स्पर्धेसाठी आहे. जेजू आपला निर्णय ताबडतोब आम्हाला कळवायचा आहे. गोलंदाजी मार करून एकनाथ तयार. पुढील चेंडू असेल इथे मात्र मोठा फटका लेक्शरच्या दिशेने जरूर खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बॉल लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी अलीगड आणि केला 6 धावांचा कर. करंटच्या माध्यमातून येतोय एक घणाघाती षटकार. या ठिकाणी सह्याद्री बॉईज बॅटमधून आपल्याला घणाघाती षटकार पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या पुढे सरकले. 12 या धावसंख्येवरती आक्रमक फटका आपल्याला रोशनच्या बॅटमधून पाहायला मिळालाय. सह्याद्री बॉईज कळवणे या संघानं क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं. 2 षटकांचा इथे खेळ संपतोय. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 2 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये 12 वरती जाऊन पोहोचले. आता मात्र येणारे 12 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. अफलातून फटका आपल्याला रोशनच्या बॅटमधून पाहायला मिळाला होता. नक्कीच एकनाथ वरती आक्रमण चढवलं गेलं. अंतिम चेंडूवरती ते षटकार ठोकला देखील जातोय. येणारे आता 12 चेंडू आणि 18 धावांची गरज.
9 धावांचे ते रनरेट ते मेंटेन करावा लागेल. येणारे 12 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. कोणत्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला करण पाहायला मिळतं. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला आक्रमक फलंदाज रोशन पाहायला मिळतो. वैयक्तिक 7 चेंडू आणि 9 धावांवरती फलंदाजी करताना करण या सामन्यामध्ये पाहायला मिळालाय. सुशांत त्याच्यावरती आता विश्वास दाखवला जातोय. वैयक्तिक कुठेतरी पहिला आणि संघकडून तिसरा एक महत्वाचं षटक घेऊन आपल्याला सुशांत पाहायला मिळेल. 12 चेंडूंवरती 18 धावांची गरज आहे. संघाची धावसंख्या 2 षटकाच्या अखेरीस 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 12 पाहायला मिळाले. गोलंदाजी मार करून सुशांत तयार होईल. पहिला चेंडू असेल स्ट्रायकिंग एंड वरती करण पाहायला मिळतं. इथे मात्र बोटाफटका जरूर खेळला जातोय. आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली देखील जाते. अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळाले. अफलातून गोलंदाजी आपल्याला पांडवराज जिल्ह्यामध्ये संघाची पाहायला मिळते. 11 चेंडू आणि 18 धावांची गरज आहे. अजूनही संघाची धावसंख्या 12 या धावसंख्येवरती रोखली जाते. पुन्हा एकदा सुशांत तयार. पंचांच्या डाव्या हाताकडून पुढे चेंडू घेऊन इथे मात्र पुन्हा एकदा अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते. अचूक टप्पा वारंवार मेंटेन केला देखील जात आहे. पंचांचा इशारा जर आमच्यापर्यंत येतोय. चेंडू निर्धाव जातोय. कोणती धाव या चेंडूवरती घेतली जात नाही. बॅक टू बॅक 2 चेंडू इथे निर्धाव फेकले देखील जात आहेत. आता मात्र दबाव करणवरती तर पाहायला मिळणार आहे. दबावामध्ये नक्कीच प्रभाव पाडावा लागेल. एकतरी मोठा इथे फटका येणं गरजेचं आहे. येणारे नक्कीच संघाची धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचले. येणाऱ्या 7 चेंडूवरती अजूनही 13 धावांची गरज आहे. चांगली फलंदाजी ते होणं गरजेचं आहे. या एका चेंडूवरती एक घडाघाती षटकार किंवा चौकार येणं गरजेचं आहे. स्ट्रायकिंग वरती आपल्याला करण पाहायला मिळतंय. करण वरती नक्कीच दबाव असेल. करण कडून हवी तशी फलंदाजी आपल्या संघासाठी होत नाहीये. इथे मात्र अंतिम चेंडू. इथे मात्र आखूड टप्प्यावरती पुन्हा एकदा गोलंदाजी केली देखील जाते. इथे मात्र अप्रतिम आपल्याला यशलक्ष्याकडून पाहायला मिळते. मोठा धक्का आपल्याला लागताना हा करण याच्या रूपात पाहायला मिळालाय. धक्का क्रमांक 3 17 धावसंख्येवरती लागलाय. संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. 3 षटकाच्या अखेरीस 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 17 धावा. असणार आहे. संघाची धावसंख्या 3 गाड्यांच्या मोबदल्यात 21 वरती जाऊन पोहोचली आहे. बळीच वरती नक्कीच दबाव असेल. इथे दबावामध्ये प्रभाव पाडावा लागेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे लागतील. स्ट्रायकिंग एंड वरती आक्रमक फलंदाज रोशन पाहायला मिळत आहे. एकदा पुढील चेंडू घेऊन इथे मात्र एक धाव तरी इथे धावून कंप्लीट केली देखील जाते. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येईल. इथे मात्र धावाची संधी निर्माण झाली आहे. धावबाद होताना आपल्याला अमित पाहायला मिळतोय. धक्का क्रमांक 4 आपल्याला पाहायला मिळालाय. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येईल. वाईट चेंडू धावून एक धाव कंप्लीट केली जाते. वाईट +1 टोटली चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली. 23 या धावसंख्येवरती धावबाद होताना आपल्याला
अमित पाहायला मिळाला. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये थोडंसं कॉलिंग आपल्याला खराब पाहायला मिळालं. धक्का क्रमांक 34 धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळेल. आता मात्र येणाऱ्या 5 शेड्यूल वरती 7 धावांची गरज आहे. मैदानामध्ये वारंवार समीकरण बदलताना पाहायला मिळतंय. महेशला कुठेतरी अतिरिक्त धावा रोखाव्या लागतील. अचूक टप्पा इथे मेंटेन करावा लागेल. निर्धाव चेंडू फेकणं गरजेचं आपल्या संघासाठी. पांडवराच्या संघाकडून पहिले 2 षटक आपल्याला अप्रतिम पाहायला मिळाले. तो नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये मिथुनला दाखल केला देखील जात आहे. स्टकी गेट वरती एक हार्ड हिटर फलंदाज आपल्याला रोहन पाहायला मिळतो, ज्याच्या बॅट मध्ये आपल्याला 1 षटकार आणि 1 चौकार आपल्याला पाहायला मिळाला. आक्रमक फलंदाजासाठी ज्याला ओळखला जातो. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून महेश तयार. 5 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. इथे मात्र पुन्हा एकदा अवांतर धाव. नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळते. अचूक टप्पा मेंटेन केला जातोय. महेश कडे अशाच प्रकारच्या गोलंदाजीची गरज असेल. अजून 1 ते 2 चेंडू ते निर्धाव फेकले तर सामन्यामध्ये अजून आपल्याला रंगत येताना पाहायला मिळेल. येणारे आता 4 चेंडू आणि 7 धावांची गरज आहे. शाकी एड वरती आपल्याला रोशन पाहायला मिळतोय. 10 चेंडू आणि 14 धावांवरती फलंदाजी करताना रोशन पाहायला मिळालाय. इथे मात्र आक्रमक फटका खेळा देखील जातोय. क्षेत्ररक्षकाकडे थोडीशी आपल्याला चूक घडताना पाहायला मिळाली. चेंडूवर ट्रॅव्हल केला जातोय. चेंडूला पाठवलं जातोय बॉर्डरच्या बाहेर. 6 धावांसाठी अजूनही 1 धावांची गरज आहे. सामना अजूनही संपलेला नाही आहे. अजूनही 1 नक्कीच पंचांचा इशारा आमच्याकडे 9 चेंडूचे 9 + 6 तुटले चेंडूवरती 7 धावा. या 7 धावांच्या मदतीने सावी स्पोर्ट्सचा संघ विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. काय अफिलातून फलंदाजी आपल्याला रोशनच्या बॅटमध्ये पाहायला मिळाले. 11 चेंडू आणि 20 धावांची ताबडतोड गोलंदाजी आपल्या संघासाठी रोशन करताना पाहायला मिळालाय. आताच्या मॅचचा आपल्याला मॅन ऑफ द मॅच पाहायला मिळतोय. या सामन्याचा हिरो ठरलाय, ज्याने आपल्या फलंदाजीतून अफलातून फलंदाजी केली. धन्यवाद. 2 षटकार आणि 1 चौकाराच्या मदतीने रोशन ह्या मॅन ऑफ द मॅचचा मानकरी ठरतोय. रोशन ज्यांना मॅच ऑन केला तर रोशनला विनंती असेल, ज्यांनी आपल्याला ऍडव्हान्स एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आजच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी आपण जो पाहतोय मॅन ऑफ द मॅच म्हणजे हिरो या सामन्याचा, प्रत्येक सामन्याच्या हिरोसाठी गॉगल्स दिलेले आहेत. त्यांचे बंधू आदरणीय मिलिंद दादा साळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मिलिंद दादांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ द मॅचचा हा किताब त्याला सुपूर्द करायचं. त्या ठिकाणी विनंती आहे, ऍडव्हान्स एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपल्याला ज्यांनी प्रत्येक सामन्याचा हिरो मॅन ऑफ द मॅच साठी जे बक्षीस दिलेलं आहे त्या बक्षीसदात्यांचे बंधू आदरणीय मिलिंद साळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मिलिंद दादांना विनंती करतो, आजच्या सामन्याचा आत्ताच्या सामन्याचा जो मॅन ऑफ द मॅच आहे त्या रोशनला आपण हे बक्षीस सुपूर्द करूया. आपण पाहिलं याआधी जो नाणेफेकीचा कौल या ठिकाणी संपन्न झाला त्यामध्ये सह्याद्री बॉईज म्हणजे तळवडे या सामन्यानंतर मैदानात चालू होणारा जो सामना आहे या सामन्यानंतर लंच ब्रेक होईल. लीग स्टेजचा हा शेवटचा सामना असेल याची सर्व संघनायकांनी सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण 10 ते 15 मिनिटाचं म्हणून है ना, एक 15 ते 20 मिनिटाचा साधारणतः लंच ब्रेक होणार आणि त्यानंतर आपण या ठिकाणी सामने कंटिन्यू करणार. या ठिकाणी विनंती असेल, सह्याद्री बॉईज म्हणजे जयेश लाड आणि त्याच्या संपूर्ण टीमला आपण आपलं क्षेत्ररक्षण फैलावून घ्यायचंय. आणि जयेश लाड आपल्याला विनंती आहे, शिवाय मला वाटतं प्रशांत 11 या संघाच्या अतिरिक्त खेळाडूला विनंती असेल, आपण आपला जादा खेळाडू कृपया या ठिकाणी पॅव्हेलियनशी संपर्क करायचा समालोचन कक्षाकडे आपण पाठवायचंय. कोण कोण आहे सह्याद्री बॉईज.
हा एक खेळाडू असा आहे गोरख, जो दोन्ही क्षेत्रामध्ये उजवी कामगिरी करतो. कबड्डीमध्ये सुद्धा याला मी बराच वेळा पाहिलेला आहे. याचा मोठा बंधू सुद्धा जबरदस्त कबड्डी खेळतो. तुळशीदास आणि गोरख सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं आपण या ठिकाणी मैदानात पाहिलेलं आहे. दरम्यान सलामीची जोडी ओपनिंग पेअर ज्याला असं म्हटलं जातं, ही जोडी मात्र मैदानात दाखल होतीये. दिनू आणि ऋषिकेश. स्ट्राईक साठी येतो दिनू आणि नॉन स्ट्राईकवर सध्या विसावलेला आहे, थांबलेला येतो या ठिकाणी ऋषिकेश. आणि गोलंदाजीची धुरा ज्याच्यावरती सोपवली जाते तो गोरख मात्र सुरुवातीच षटक फेकण्यासाठी सज्ज होतोय. मध्ये अगदी 4 षटकांच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं, प्रत्येक षटकामागे एक चांगल्या प्रकारचं अस्त्र वापरावं लागतं आणि ज्याच्या जोरावरती आपण पाहतो प्रत्येक चेंडूवरती नियंत्रण आणावं लागतं आणि चांगल्यापैकी आपल्या संघाला एक चांगली उभारी देण्याचं काम करावं लागतं. गोरख सज्ज होतोय गोलंदाजीसाठी. समोर सामना करणार आहे तो ऋषिकेश. पहिला चेंडू, उत्तम प्रकारचा चेंडू, जो लीडचा चेंडू समजत नाही, लेगच्या दिशेने पटकावलेला चेंडू आहे. आपण बघूया या ठिकाणी एक धाव तर निश्चितच मिळणार आहे. एका धावी निश्चित संघाचं खातं उघडलं जातंय. श्री गणेश केला जातोय. सन्मानजनक स्थिती असणार आहे, याचा एक सुखद क्षण आपण पाहतोय, कारण ओपनिंग जोडीकडून या ठिकाणी श्री गणेश केला जातोय. ऋषिकेश यानंतर मात्र सामना करण्यासाठी सज्ज होणार आहे तो दिनू. गोरख एक अष्टपैलू खेळाडू आहे, गुणवान खेळाडू आहे. बघूया गोरख आपल्या षटकातील पुढील चेंडू, या वेळेला थोडं परिवर्तन करून टाकलेला चेंडू. बघूया एक धाव तर पूर्ण होते, दुसऱ्या धावेसाठी धावावं लागतं आणि निश्चितच ताळमेळ जबरदस्त आहे. रनिंग बिटवीन द विकेट दोन्ही गड्यांमधला ताळमेळ सतेज आहे, ज्याच्यामुळे दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण होताना आपण पाहतोय. पहिलं षटक चालू असताना या ठिकाणी आपण पाहतोय 3 धावा धावफलकावर लागलेले आहेत. एक चांगली सावध सुरुवात या ठिकाणी संबोधली जाते. जयेश मात्र वारंवार क्षेत्ररक्षणामध्ये बदल घडून आणतोय, कारण याआधी आपण पाहिलं जयेशने अतिशय अप्रतिम सामने खेळलेले आहेत. पुन्हा एकदा गोरख आपल्या वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू, या वेळेला मात्र चेंडू बॅटच्या मध्ये येतोय. बघूया या हिटिंग मधून किती हवा मिळाली निश्चितच. आपण बघतोय सणसणीत खणखणीत चौकार. बॅट आणि चेंडूचा संपर्क तगडाय. मेन चेंडू जातोय सर सीमारेषेच्या बाहेर आणि एक अप्रतिम चौकार दिनूच्या बॅट मधून आपण पाहतोय. धावसंख्या होते, पहिलं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या होते ती 7. गोरख वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू, थोडासा दबाव असणार आहे, कमबॅक करावं लागणार आहे आणि निश्चितच या वेळेला तशाच प्रकारचा फटका मारायचा आहे. चेंडू पंचांनी वाईट दिलेले आणि एक धाव सुद्धा पूर्ण झाली आहे. 2 धावा मिळत आहेत. 2 धावांची संघाची धावसंख्या होते पहिलं षटक चालू असताना 9. पण या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो, प्रशांत 11 संघाने इरादा स्पष्ट केलाय की आम्ही मोठा धावांचा डोंगर उभारणार आणि त्या दृष्टीने चांगली वाटचाल होतीये. आतापर्यंत पहिल्या षटकातील 3 चेंडू फेकून बाकी झालेले आहे आणि आता मात्र गोरख पुन्हा एकदा आता मात्र लयबद्ध गोलंदाजी करतो. मित्रांनो, जशा प्रकारची खेळपट्टीचा वापर करतोय, एक चांगल्या टप्प्याचा चेंडू आपण पाहतोय, परिवर्तन स्वरूपात करून टाकलेला चेंडू, कारण एकदा का फटकेबाजी झाली की पुन्हा एकदा लयबद्ध गोलंदाजी करणं तेवढं सोपं नसतं. पण ते मात्र आपण या ठिकाणी गोरखच्या माध्यमातून पाहतोय. पहिलं षटक चालू आहे. पुन्हा एकदा गोरख, या वेळेला पुन्हा एकदा चकवलं जातं, बसवलं जातं, मात्र चेंडू घोषित क्षेत्राकडे जातोय आणि एक धाव निश्चित मिळते. 10 धावा पूर्ण केल्या जातात पहिलं षटक चालू असताना. थोडस लांबलचक षटक म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण नियंत्रण आणले जाता जाता का होईना पहिल्या 2-3 चेंडूमध्ये आपण पाहिलं एक चांगला आकर्षक चौकार सुद्धा मारला होता तो दिनूनं. मात्र त्यानंतर गोरखनं थोडस नियंत्रण बद्दलचं काम केलं, थोडसा चेंडूमध्ये बदल करून आणलाय आणि निश्चितच स्वतःला साबित केलंय की मी एक चांगल्या प्रकारचा गुणवान खेळाडू आहे, चांगला गोलंदाज आहे. पुन्हा एकदा गोरख तयार होतोय ऋषिकेशसाठी. ऋषिकेशला खेळायचा मोठा फटका. बघूया या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा टिकले क्षेत्राकडे चेंडू जातोय. एक धाव मिळणार आहे. पंचांचा आमच्या बाजूने इशारा होतो. पहिलं षटक समाप्त होत आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती 11.
मर्यादित 4 षटकांच्या सामन्यामध्ये आपण पाहतोय प्रशांत 11 या संघानं अतिशय दिमागदार अशी सुरुवात केलेली आहे आणि एक मजबूत सुरुवातीच्या जोरावरती आतापर्यंत 6 चेंडूंचा समाचार घेत 10-11 धाबा वसूल केलेले आहेत आणि आता दुसरं षटक घेऊन येतोय तो सह्याद्री बॉईज तळवडे संघाचा पुढे रे येईल तो सचिन. प्रशांत 11 या संघानं दाखवून दिले की निश्चितच पहिल्या चेंडूपासून प्रहार केलाय. घणाघाती प्रहारच्या जोरावरती आतापर्यंत आपण 6 चेंडूमध्ये 11 धावा जमवताना पाहिला येतो प्रशांत 11चा संघ. मात्र दिनू आणि ऋषिकेशची एक दमदार सुरुवात या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. त्यापैकी आता मात्र दिनू पुन्हा एकदा 2 चेंडूमध्ये 6 धावांची खेळी करतोय. चिगरबाज खेळाडू आहे. मात्र नवीन गोलंदाज येतोय तो सचिन. वाजाची शैली जबरदस्त आहे. कोणत्या चेंडू आहे यावर बाहेरचा खेळ होतो का आणि सह्याद्री बॉईज तळवडेला एक मोठा मासा गळायला लागतोय. अर्थात या ठिकाणी सचिन मात्र आपली कामगिरी चौकला जातोय. पहिला मोठा धक्का बसतोय धावसंख्या 11 असताना. एक मोठा गडी पॅडलिंगचा रस्ता वळतोय, तंबूचा रस्ता वळतोय आणि आता मात्र दुसरं षटक चालू असताना आपण पाहतोय जागा घेण्यासाठी येतोय त्याची नवीन फलंदाज खेळपट्टीवर घेण्यासाठी रोहित. जो दमखम दाखवत होता, जो पॉवरफुल हिटिंग करत होता, तोच दिनू मात्र तंबूचा रस्ता धरतोय आणि त्याला साथ करण्यासाठी येतोय, त्याची जागा घेण्यासाठी येतोय रोहित. पण सचिन छोटा पॅक बडा धमाका मित्रांनो, नाद करायचा नाही या ठिकाणी. अतिशय जबरदस्त आता मात्र हॅट्रिक बॉल असणार आहे सचिन. मित्रांनो एका बाजूला आपण पाहिलं सचिन रमेश तेंडुलकर, क्रिकेट जगतातला देवता ज्याला संबोधलं जातं, देव म्हणून संबोधलं जातं, भारताचे रत्न सचिन तेंडुलकर. आणि या बाजूला मात्र आता गोलंदाजीसाठी येतोय तो सह्याद्री बॉईज तळवडे संघाचा छोटा बॅट बडा धमाका असणारा सचिन. काय कारनामा करतो मित्रांनो, क्रीडा अंगणावर अतिशय जबरदस्त या ठिकाणी कामगिरी करतोय तो सचिन. आणि आता मात्र 11 धावांमध्ये 2 गडी बाद होत आहेत. दुसरं षटक चालू असताना प्रशांत 11ची थोडीशी पडझड होताना आपण पाहतोय. कारणीभूत ठरतो तो या ठिकाणी सचिन. आणि मित्रांनो नवीन फलंदाज येतोय सखाराम. बघूया सखाराम आपल्या संघासाठी धावून येतो का गरज असताना. पुन्हा एकदा सचिन हॅट्रिक बॉल या ठिकाणी मात्र रोखली जाते हॅट्रिक. याआधी आपण पाहिलं ओंकार सूर्यने हॅट्रिक केली होती मित्रांनो. 2 हॅट्रिक या सामन्यामध्ये आपण पूर्ण सिरीजमध्ये पाहिलेले आहेत. तिसऱ्यांदा चान्स होता या ठिकाणी, संधी होती ती या ठिकाणी सचिन याला. मात्र 11 धावांच्या बहुमतामध्ये 2 गडी बाद झालेले आहेत. दुसरं षटक चालू असताना हो पुन्हा एकदा सुंदर चेंडू आहे. तो चेंडू बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये, जो फलंदाजाला नीट समजत नाहीये. एक धाव तर निश्चित मिळणार आहे. धाव संख्या होती ती 12. 2 गड्यांच्या बदल्यामध्ये चेंडू मात्र वारंवार आपलं क्षेत्ररक्षण करून घेतोय आणि निश्चितच यश मिळतंय. सचिन छोटासा सचिन कारनामा दाखवतोय, आविष्कार दाखवतोय, करिश्मा दाखवतोय या ठिकाणी मित्रांनो. आणि आता मात्र सखाराम स्ट्राईकवर आहे. पुन्हा एकदा सचिन, सुंदर पटका या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षण चपळ होतंय. बघूया थ्रो मात्र अचूक पाहिजे होता, कोणत्या साईडला मारायला पाहिजे होतं, थोडीशी समजशक्यता दाखवली असती तर पुन्हा एकदा धावचीत होण्याची संधी होती मित्रांनो. पण पुन्हा एकदा स्कोअर बदलतोय. 13 धावा धाव फलकावर लागण्यात यश मिळतंय. दुसरं षटक चालू असताना प्रशांत 11 या संघाला. प्रशांत 11 कडून आता आपण पाहतोय ऋषिकेश. सचिनचा सुंदर असा चेंडू
बघूया सचिनला सुद्धा या ठिकाणी चेंडू सफाईपूर्वक गोळा करतो पण तसं होत नाहीये, पण चेंडू मात्र अडवला जातोय आणि दुसरं षटक या ठिकाणी पंचांचा इशारा येतो. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होतीये एक धावसंख्या होतीये ती या ठिकाणी 14. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या आहे ती 14 आणि आता मात्र या ठिकाणी 2 षटकानंतर आपण पाहतो 14. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आता मात्र घडाघाती प्रहार करावेच लागणार. प्रत्येक चेंडूवरती योग्य प्रहार करून या ठिकाणी आकर्षक पारीला आपले आकार द्यावे लागणार. कोण येतोय? विशाल गोलंदाज येतो या ठिकाणी विशाल काजले आणि सध्या तरी एसटी रक्षकाचं काम करतोय, अष्टपैलू कामगिरी करतो. मित्रांनो ज्याची मी नेहमीच प्रशंसा करत असतो तो जयेश लाड विकेटच्या मागे अतिशय सुंदर अशी कामगिरी करावी लागणार आहे. बघूया गोलंदाज तयार होतो. विशाल विशाल कामगिरी करायची आपल्याला, कारण एक महत्वपूर्ण कामगिरी. बाकी उर्वरित काम मात्र सुरक्षक जयेश लाड स्वतः कंप्लीट करतोय आणि दबाव एक वाढतोय, कारण हे षटक जर आपण मर्यादित धावा दिल्या तर मात्र आपण सह्याद्री बॉईज कळवणे संघाला निश्चित उभारी देऊ शकतो. मात्र विशाल एक मोठ्या मानाचा दिलाचा राजा असणारा या क्रिकेट जगतातला विशाल मात्र कशा प्रकारे गोलंदाजी करतो आपण पाहायचंय. पुन्हा एकदा विशाल बॉलिंग मार्कवर तयार होतोय गेल्या गतीनं. यावेळेला पुन्हा एकदा उत्कृष्ट चेंडू आणि तेवढाच चेंडू सफाईपूर्वक गोळा केला जातोय, जमा केला जातोय. तो यशरक्षक या ठिकाणी जयनीच्या माध्यमातून आणि पुन्हा एकदा निर्धाव 2 चेंडू. एक दबाव आपणाला साफ दिसून येतोय, पूर्णपणे दबावात दिसून येतोय तो हा फलंदाज ऋषिकेश. पुन्हा एकदा विशाल, त्याला हौसला वाढवला जातोय, त्याला प्रशंसा केली जाते आणि आता मात्र दबावातून मोठी खेळी करतो, दबावातून प्रभाव दाखवण्याचं काम करतोय. एक धाव कंप्लीट केली जाते, दुसऱ्या धावेसाठी धावावं लागतंय आणि या ठिकाणी गचा क्षेत्ररक्षणाचा नमुना आपल्याला दिसून येतोय. 2 धावा पूर्ण केली जातात, जिथं झेल व्हायला पाहिजे होता तो झेल मात्र सुटला जातोय आणि 2 धावांचं रूपांतर होतंय. प्रशांत 11 संघ पोहोचतोय. 3रं षटक चालू असताना 16. पुन्हा एकदा विशाल ऋषिकेश साठी. या वेळेला मात्र ऋषिकेशने डोक्याला घेऊन काढला चेंडू. मित्रांनो बॅटपेक्षा डोक्याचा चांगला वापर केलाय आणि 2 धावा कंप्लीट केल्या आहेत. धाव संख्या होती ती 18. 3रं षटक चालू असताना आपण पाहतोय ऋषिकेश आणि सखाराम ही जोडी मैदानात आहे. आतापर्यंत ऋषिकेशने बऱ्यापैकी धावा जमा केलेल्या आहेत, कारण 8 चेंडूवरती 5 धावा. पण आता करताना आपल्या हातामध्ये सूत्र घ्यावी लागणार आहे, जोरदार फटकेबाजी करावी लागणार आहे ती या वेळेला ऋषिकेशाला. समोरून विशाल आपलं आक्रमण जारी करताना पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू फेकण्यात यश मिळतंय. आतापर्यंत मित्रांनो पाहिलं तर विशालनं 3 लगातार मला 3 या षटकामध्ये चेंडू निर्धाव टाकण्यामध्ये चेंडू टाकण्यामध्ये यश मिळवलंय आणि याच्यामुळे दबाव आपण पाहतोय तो ऋषिकेश याच्यावरती. 3रं षटक चालू आहे. 18 धावा केवळ धाव पलकावं लागल्यात. उत्तुंग फटकेबाजी घणाघाती प्रहार करावा लागणार आहे आणि तोच प्रहार समोरची सुरक्षित जागा आणि मित्रांनो आपण पाहतोय पारीला दिला जातोय आकार आणि या वेळेला आपण पाहतोय उंच उंच हवेमध्ये उडालेला हा चेंडू सरळ सीमारेषेच्या बाहेर जातोय. उत्तुंग षटकार. षटकारांची संघाची धाव संख्या होती 24. काय फटका मारलाय मित्रांनो, अप्रतिम फटक्यानुसार कडे धावसंख्या मात्र बराबर वाढली जाते. 3रं षटक या ठिकाणी समाप्त झालेले, पण 5व्या चेंडूवरती 3ऱ्या षटकाच्या अप्रतिम फटका मारला तो ऋषिकेशनं आणि बराच वेळा चेंडूवरती ही नजर पेडाम करू. यानंतरचा निर्णायक सत्र निर्णायक या ठिकाणी जे घेऊन येतोय षटक तो मंदार पेडामकर. 24 धावा या ठिकाणी मंदार. बघूया तेज तर्रार धार मंदारकडून पाहायला मिळते का, पण या ठिकाणी 1 धाव तर निश्चित मिळणार आहे. घोषित क्षेत्राकडे चेंडू वळतोय आणि मित्रांनो 1 धाव या ठिकाणी मिळते. 1 धावेनिशी संघाची धावसंख्या होते. निर्णायक षटकामध्ये म्हणजे 4थं षटक अतिशय
जबरदस्त काळजीपूर्वक टाकावं लागणार आहे, कारण या चौथ्या षटकामध्ये आपण पाहतोय प्रशांत 11 या संघाची धावसंख्या होती ती 25. आता मात्र उर्वरित चेंडूवरती जोरदार प्रहार करावा लागणार आहे जर सन्मानजनक स्कोर, सन्मानजनक धावसंख्या आपल्याला उभारायची असेल तर. मंदार या वेळेला मात्र वाईट चेंडू घोषित केलाय. एक अवांतर धाव वाढणार आहे. धावसंख्या होते 26. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. निश्चितच गडी जास्त बाद झाले नाहीत, पण आता मात्र आक्रमकपणा दाखवावा लागणार आहे. बॅटमधून तळपत्या बॅटमधून धुवाधार फलंदाजीचं प्रदर्शन करावं लागणार आहे ते सखाराम याला. हो, पुन्हा एकदा चेंडू नीटचा समजत नाहीये मित्रांनो. एक चेंडू महत्वाचा आहे जो निर्धाव चेंडू जातोय आणि पेडमकर मंदारला मात्र याचं श्रेय जाते. सखाराम ज्यांना आतापर्यंत 5 चेंडू मध्ये 2च धावा केले, थोडी निराशजनक कामगिरी आहे या ठिकाणी. थोडासा खेमा नाराज आहे, कारण सखारामकडून एक आकर्षक पारीला एक चांगला आकार देण्याची गरज आहे. चांगल्या प्रकारची फटकेबाजी आकर्षक होणं गरजेचं आहे. मात्र जयू खुश आहे. मंदार पुन्हा एकदा वाईट चेंडू पंचांनी घोषित केला. एक अवांतर धाव मिळणार आहे ती या ठिकाणी प्रशांत 11 संघाला. धावसंख्या होती ती 28. अजूनही 4 चेंडू फेकणं बाकी आहे. 4 चेंडू मध्ये कशा प्रकारचा प्रहार केला जातो, एक डोक्यामध्ये विचाराचं मंथन करून चेंडू सीमापार धाडण्यात यश मिळतं का पाहायचंय, टिचून गोलंदाजी होते का पाहायचंय. या ठिकाणी पुन्हा एकदा बांधून ठेवलं जातंय, जखडून ठेवलं जातंय. योग्य पद्धतीचा मारा केला जातोय मंदारकडून. एकच धाव पूर्ण केली जाते. निर्णायक षटक चालू आहे मित्रांनो. 4थं षटक चालू आहे. धावसंख्या होते ती 29. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. निश्चितच आगामी काळामध्ये म्हणजे येणाऱ्या 2-3 चेंडू मध्ये चांगली फटकेबाजी करावी लागेल. चेंडू मात्र क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल करतोय आणि हीच एक यशाचं जे गमक असतं त्याच्या पाठीमागची कल्पना आहे. आता मात्र फटका मोठा जयच्या बाजूला चेंडू कॅरी होतो. बघूया आपण या ठिकाणी चेंडू मात्र जबरदस्त क्षेत्ररक्षणामध्ये चपळता दाखवतो. 2 धावा मात्र रोखू शकत नाहीये. धाव संख्या होतीये ती 31. अजूनही 2 चेंडू फेकणं बाकी आहे मित्रांनो. अप्रतिम पद्धतीचा हा सामना आपण पाहतोय. सन्मानजनक स्थिती आहे प्रशांत 11 संघाची. हो, मोठा फटका. या फटक्यावरती किती धावा मिळतात पाहायचा, पण खेळ तर सुनेल. पुन्हा एकदा खराब खेळ सुनेल आहे आणि या चेंडूवरती निश्चितच 2 धावा मात्र वसूल केल्या जात आहेत. 2 धावांची संघाची धावसंख्या होती 33. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आतापर्यंत पाहिलंय खराब क्षेत्ररक्षण आपल्याला दिसून येतं बाउंड्री लाईनच्या आसपास. मंदार या वेळेला इरादा स्पष्ट केलाय. जोरदार चेंडू फटकावायचा आहे आणि पुन्हा एकदा एक उत्तुंग फटका आपण पाहतोय. पण या फटक्यावरती किती धावा मिळणार? 55 इशारा. 4 रन. अतिशय योग्य वेळेला मारलेला, आपल्या पारीला योग्य दिलेला आकार आणि आता मात्र दिलं जातं चॅलेंज ते 38 धावांचं, कारण 37 धावा धाव फलकावं लागलेत. जिंकण्यासाठी 38 धावा कराव्या लागणार त्या सह्याद्री बॉईज. आणि मित्रांनो खास करून 14 चेंडू मध्ये 21 धावा करणारा ऋषिकेश मात्र या सामन्याला एक आकार देताना आपण पाहिले. धन्यवाद.
हे पॉवर प्लेचं असतं. जोरदार रेटिंग करावी लागते, जोरदार फटकेबाजी करावी लागते 6 चेंडूमध्ये आपल्याला जर सामना कव्हर करायचा असेल तर. आणि मला वाटतं सलामीची जोडी या ठिकाणी तयार असणार आहे. जैन विचार मंथन करून या सामन्यामध्ये संघर्ष करणं गरजेचं आहे. तसं म्हटलं तर सह्याद्री वाईज कळवण या संघाची वाटचाल खूप चांगली होती. TCC कुचांब बरोबर पहिला सामना आपण या ठिकाणी पाहिला. एका बलाढ्य परेश दादा टाकळे संघ सामना करत असताना केवळ एका गुणानं हार पत्करली होती ती जयेश लाडच्या सह्याद्री बॉईज तळोड संघानं. पण संघर्ष जारी केले आणि सलामीची जोडी होतीये. आपण पाहतोय स्वतः जयेश लाड आणि या ठिकाणी संघर्षमय परिस्थितीमध्ये क्षेत्ररक्षण पाहिलं जाते ते प्रशांत 11 या संघाकडून. सामने संपन्न होत असताना खऱ्या अर्थाने मी कौतुक करतो या ठिकाणी दोन्ही पंच सरांचं. या ठिकाणी समालोचक आणि या खेळाचं लाईव्ह प्रक्षेपण करणारे आम्ही जरा सावलीमध्ये असलो तरी पंच पॅनल मात्र कडक कोणामध्ये या ठिकाणी आपलं काम करते. आणि कालपासून आपण निर्णय क्षमता मित्रांनो पाहिली तर अप्रतिम. कोणत्याही खेळाडूचा कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी कोणत्याही निर्णयावर काही शंका नाहीये. इतका उत्तम दर्जाचा निर्णय क्षमता. चेंडू द्यावर पटकन सलामीची जोडी येते कुठे गेला विशाल आणि जयेश. ज्या विशालनं कमालीचं षटक फेकलं होतं तोच विशाल या ठिकाणी मात्र पहिल्यांदा स्ट्राईक घेणार आहे आणि नॉन स्ट्राईकवर असणार आहे तो या ठिकाणी जयेश लाड. स्वतः संघाचा कर्णधार आहे, कॅप्टन आहे, थोडासा उत्तेजित आहे. पण मित्रांनो ज्या वेळेला चांगल्या प्रकारचा संघर्ष असतो ना तो जेवूची खेळ बघण्यासारखी असते. आणि या ठिकाणी गोलंदाज तयार होतोय तो ऋषिकेश. ऐकला विशाल ऋषिकेश जेव्हा ऋषिकेश हॅलो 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 दोन्ही पण तसेच होत आहेत. हॅलो हॅलो हा या ठिकाणी दोन्ही फलंदाज खेळपट्टीवर दाखल झालेले आहेत. आपण पाहतोय क्रीडांगणावर दोन्ही दाखल झालेले फलंदाज. नॉन स्ट्रायकरला येतो या ठिकाणी जयेश लाड आणि स्ट्राईक साठी येतो या ठिकाणी विशाल. पहिला चेंडू तडकवायचा आहे, जोरदार प्रहार करायचा आहे, पण निश्चितच एक धाव तर पूर्ण केली जाते. हॅलो आवाज नीट करतात. एक उत्तम प्रकारचा सामना आपण पाहतोय सह्याद्री बॉईज वर्सेस प्रशांत 11. या ठिकाणी आपण पाहिलं 37 धावांचं लक्ष, 38 धावा पार करे, 38 धावा लावायचे धाव बलकावरती. आणि आता मात्र पहिलं षटक घेऊन येतो तो ऋषिकेश. अप्रतिम पद्धतीचं षटक फेकतोय. काहीच चेंडू नीटचं समजत नाहीये जयेश लाडला आणि एक निर्धाव चेंडू फेकण्यात यश मिळत आहे ते ऋषिकेश याला. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना आपण पाहतोय पुन्हा एकदा ऋषिकेश आपल्या षटकामधील पुढील चेंडू जयेश लाड समजत नाहीये पण एक धाव तर घेणार आहे. मित्रांनो धाव घ्यावीच लागणार आहे कारण या ठिकाणी पाहतोय आपण सन्मानजनक स्थिती, सन्मानजनक स्कोर, सन्मानजनक धावफलक उभा केलेला आहे तो प्रशांत 11 या संघानं. आणि पहिल्या षटकातील 3 चेंडू फेकून झालेले आहेत. आतापर्यंत 2 धावा धावफलकावर लावलेले आहेत. एक तडाखेबाज एक जबरदस्त टोलेजिंग बाजी मारावी लागणार आहे. एक चांगली आकर्षक फटकेबाजी आपल्याला या ठिकाणी करावी लागणार आहे कारण 21 चेंडूमध्ये 36 धावा करायची आहेत. पुन्हा एकदा ऋषिकेश मॅचच्या पट्ट्यामध्ये आलेला चेंडू आहे. पाहायचा या चेंडूवरती किती धावा वसूल केल्या जात आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी आम्हाला दिसून येतोय पंचांचा इशारा चौकार. आकर्षक गेलेला जबरदस्त सनसणीत कणकणीत 4 धावा वसूल केलेत. ज्या ऋषिकेशवरती भरोसा दर्शवला गेला या ठिकाणी आपण पाहतोय कर्णधार स्वतः क्षेत्ररक्षणामध्ये बदल पाहतोय. या ठिकाणी थोडासा बदल त्याला हवा आहे कारण या ठिकाणी पाहतोय आपण दोन्ही अव्वल मोहरे मैदानात दाखल झालेले आहेत. ओपनिंग पेअर अतिशय दिमागदार आहे.
फटका मारला जातोय, झेल होतो का पाहायचा मित्रांनो, आणि झेल टिपला जातोय विशालच्या रूपानं, मोठा मासा गळाला. एक मोठा गडी बाद होऊन डगआउटचा रस्ता धरतोय, झेल टिपतोय. प्रीतम बाद करायचा नाही, ज्याच्या नावामध्येच प्रीती संगम आपल्याला घडून आलेला दिसतो, तोच प्रीतम मात्र खेळडूला आपल्या लगत घेतोय. आणि निश्चितच एक उत्तम दर्जाचा झेल प्रीतमच्या माध्यमातून आपण या ठिकाणी टिपताना पाहतोय. आता मात्र समीकरण बदललं जातंय, कारण दुसरं षटक चालू असताना 19 चेंडूमध्ये 32 धावांची गरज आहे मित्रांनो. दुसरं षटक चालू आहे, थोडीशी कडकड होतीये. जयेश लाडनं आपल्या हातामध्ये सूत्र घेणं गरजेचं आहे, आपल्या हातामधून पॉवरफुल हिटिंग करणं गरजेचं आहे जर सामन्यामध्ये आपल्याला कमबॅक करायचं असेल तर. पण सद्यस्थितीत मी मानतो बॅकफुटवर ढकललेला संघ दिसतो या ठिकाणी सह्याद्री बॉईज, कारण आतापर्यंत आपण पाहिलंय पहिल्या षटकातील मला वाटतं 1 चेंडू फेकणं जवळजवळ बाकी आहे. 6 धावा पूर्ण केलेले आहेत. पुन्हा एकदा ऋषी, ओ वाव, जबरदस्त चेंडू, जो चेंडू फसवा देतोय, चकवा देतोय. आणि या वेळेला मात्र पंचांची खूण येते. पहिलं षटक या ठिकाणी समाप्त होते ते प्रशांत 11 या संघाकडून ऋषिकेशच्या माध्यमातून. आणि 18 चेंडू 32 धावा, अजूनही या ठिकाणी 18 चेंडूमध्ये 32 धावांची गरज आहे. उर्वरित 3 षटकामध्ये एक जोरदार फटकेबाजी करावी लागणार, लगभग 11 धावांची सरासरी. हॅलो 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 या ठिकाणी नवीन गोलंदाज गौरव, खऱ्या अर्थानं आपला जर गौरव व्हावा असं वाटत असेल तर निश्चितच तेज तर्रार एक चांगली शैलीदार गोलंदाजी करणं गरजेचं आहे. नावाचा गौरव होऊ शकतो, कारण आपण या खेळामध्ये पुन्हा एकदा जर यायचं असेल तर निश्चितच जखडून ठेवावं लागणार जयेश सारख्या महान फलंदाजाला. जयेश गुणवान अष्टपैलू खेळाडू आहे मित्रांनो, ज्याची ख्याती सांगताना ओर भरून येतो, कारण कबड्डीमध्ये बादशाह खेळाडू आपल्या या पंचक्रोशीमध्ये एक मात्र खेळाडू असा आहे जयेश लाड. सध्या क्रिकेटच्या रणसंग्रामामध्ये खेळतोय. वा, फटका सुंदर मारतोय, घोषित क्षेत्राकडे चेंडू जातोय, एकच धाव केवळ मिळते. सध्या तरी एकेरी दुहेरी धावांवरतीच भर घातला जातोय. पण या वेळेला मात्र दुसरं षटक चालू असताना आपण पाहतोय जिंकण्यासाठी 17 चेंडूमध्ये 31 धावांची गरज आहे. याचा अर्थ आकर्षक घणाघाती प्रहार करावे लागणार, उत्तुंग फटकेबाजी करावी लागणार. हा, तशा प्रकारचा फटका येतोय, सुरक्षित फटका मानला जातो आणि निश्चितच एक धाव पूर्ण होते. जयेश आणि त्याच्या सहाय्यक खेळाडूकडून ही दुसरी धाव सुद्धा सन्मानजनक पूर्ण केली जाते. 2 धावांनी आपण पाहतोय आयुष आणि जयेशचं कॉम्बिनेशन चांगलं आहे. आणि आता मात्र परिस्थिती आहे 9 धावा पूर्ण केल्या जात आहेत 1 गड्याच्या मोबदल्यामध्ये. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना 16 चेंडू 29 धावा. पुन्हा एकदा गौरव, जयेशसाठी, जयेशची बॅट तळपते का पाहायचंय. उत्तुंग फटका समोरच्या दिशेने मारलेला सुरक्षित, पण या वेळेला झेल जज केला जातो का, सोपाचा झेल या वेळेला सुटला जातो. एक मोठं योगदान दिलं जातंय जयेशला मित्रांनो. मोठा धक्का होऊ शकला असता, पण जयेशच्या रूपानं एक मात्र या ठिकाणी योगदान मिळतंय. आणि एक चांगल्या प्रकारचा झेल, मला वाटतं सूर्यकिरणांचा थोडासा अडसर झाला असेल, पण झेल व्हायला हरकत नव्हती. या ठिकाणी धावसंख्या मात्र आहे ती 11, 15 चेंडू 27 धावा. पुन्हा एकदा गौरव आपल्या षटकातील पुढील चेंडू, जयेशला त्याच पद्धतीने घेतलेला चेंडू आहे. बघूया झेल होतो का, आणि आता मात्र चूक नाहीये क्षेत्ररक्षकांकडून. झेल घेतोय तो प्रशांत, एक चूक घडली होती, पण पुन्हा एकदा तीच पुनरावृत्ती या ठिकाणी दिसत नाहीये. जयेश मात्र तंबूचा रस्ता धरतोय. सह्याद्री यंग बॉईज तळवडे संघाला हा मोठा धक्का बसतोय, कारण सन्माननीय आदरणीय सुधाकर लाड यांचा सुपुत्र जयेश लाड म्हणजे स्वतः संघ ओनर आहेत, संघ मालक आहेत, त्यांचा सुपुत्र मात्र डगआउटचा रस्ता धरतोय आणि संघ थोडासा अडचणीत येतोय या ठिकाणी. कारण दुसरा धक्का या ठिकाणी दुसऱ्या षटकामध्ये बसतोय आपल्याला 11 धावा केवळ धावफलकावर असताना. 4-4 झाले, 2 बाकी आहेत. या ठिकाणी आपण पाहतो मित्रांनो दुसरं षटक चालू आहे आणि नवीन फलंदाज येतोय तो गोरख.
साथ करण्यासाठी आयुष्याला, पण जोरदार फटकेबाजी करणारा जेवी मात्र तंबूचा रस्ता धरतोय. बघूया या ठिकाणी गौरव गोरखसाठी सुरक्षित फटका मारला जातो. या वेळेला मात्र गोरख आणि आयुष्य जोडी किती धावा पूर्ण करते. खराब क्षेत्ररक्षण, ज्या ठिकाणी एकच धाव हवी होती त्या ठिकाणी 2 धावा कंप्लीट केल्या जातात. पुन्हा एकदा 3री धाव पूर्ण केली जाते. अतिशय जबरदस्त धावगती राखली जाते. खेळपट्टीवरती कौतुक केले जाते. धावसंख्या होती ती या ठिकाणी 14. 13 चेंडू 24 धावा. थोडस या ठिकाणी संघनायक निराश आहे, कारण या ठिकाणी थोडस गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला दिसून येते, कारण या ठिकाणी धावांवर आपण अंकुश मिळवणं गरजेचं आहे. दुसरं षटक चालू आहे. दुसऱ्या षटकामध्ये 14 धावा 2 गाड्यांच्या बहुमतामध्ये. प्रशांत हिरवेकडून गौरव, पुन्हा एकदा 1 धाव तर निश्चित घेतली जाते आणि एका धावादिशी संघाची धावसंख्या होती आहे या ठिकाणी 15. दरम्यान षटक संपल्याची खूण आम्हाला पण सरांकडून या ठिकाणी पोहोचली जाते आणि आपण पाहतो मित्रांनो 12 चेंडू 23 धावा. एक चांगल्या प्रकारची लढत आपण या ठिकाणी पाहणार आहे, कारण 12 चेंडू 23 धावा संघर्षमय प्रवास करावा लागणार आहे या ठिकाणी तो सह्याद्री बॉईज या संघाला, कारण मोठे धक्के बसलेले आहेत. विशाल आणि जयू डगआउट मध्ये गेल्यानंतर थोडासा खेमा नाराज असणारे, पण त्यांची बॅटिंगची क्षमता असणारे दोन्ही गोरख आणि आयुष मात्र या ठिकाणी मैदानात दाखल आहेत, जे उत्तम दर्जाची फलंदाजी करू शकतात आणि गोलंदाजीसाठी येतोय तो दिनू. या षटकावरती या सामन्याचं गणित अवलंबून राहणार मित्रांनो. या षटकात जर धावा वसूल केल्या, चांगल्या धावा कुठल्या, घणाघाती प्रहार आपल्याला जर दिसून आले तर मात्र आपल्या बाजूने सामना वळवला जाणार. 12 चेंडू 23 धावा. ज्याच्या पहिल्या चेंडूवर पण हार केला जातो, पुन्हा एकदा खराब खेळणी घेऊन येतोय. 2 धावा तर पूर्ण केल्या जातात का पाहायचं. या ठिकाणी पंचांनी निश्चितच बाद दिले. धावचित होतोय, धावबाद होतोय फलंदाज. एकच धाव कंप्लीट केली जाते. बाद होतोय तो आणि तिसरा मोठा धक्का बसतोय तो सह्याद्री बॉईज तळवडे या संघाला. मित्रांनो प्रशांत 11 या संघामध्ये निश्चितच कमबॅक करण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध होते प्रशांत 11 संघाला. आणि नवीन फलंदाज या ठिकाणी मंदार पेढामकर दाखल होतो मैदानामध्ये क्रीडांगणावरती. काय षटक भेटले मित्रांनो बघा आपण. दिनूनं आपल्या हातामध्ये गोलंदाजीची धुरा घेतली आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी 11 चेंडू 22 धावा. जोरदार फटका. बघूया आपण या फटक्यामध्ये किती धावा कोरल्या गेल्यात. निश्चितच फटका सांगून जाते. पंच सरांची खूण येते. आकर्षक पारीला बोलाय देताना चौकार जातोय तो या ठिकाणी आयुष्याच्या धावसंख्या होती आहे ती या ठिकाणी 20. आता मात्र समीकरण बिघडलं जाते, कारण 10 चेंडू 18 धावांची गरज आणि जयवीस काहीतरी एक कानमंत्र देण्यासाठी या ठिकाणी मैदानात दाखल झाले. स्वतः कर्णधार आहे. पाणी कृपया चला सामना चालू करायचा. या ठिकाणी 10 चेंडू तिकडे बाकी आहे. अधिक रंजक सामना होताना आपण पाहतोय मित्रांनो. 18 धावांची गरज आहे. 3रं षटक चालू आहे दिनूकडून. या वेळेला मात्र वाईट चेंडू स्वेर जाणारे चेंडू. एक अवांतर धाव वाढणार आहे. अवांतर धावा निश्चित पुन्हा एकदा एक चेंडू फेकावा लागणार आहे. 21 धावा धाव बलकावं लागतात. 10 चेंडू 17 धावा. 10 चेंडू मध्ये 17 धावांची गरज आहे. सामना मात्र अधिक रंजक होत चाललेला आहे, कारण या ठिकाणी दिनू मात्र थोडस साईड बदलताना आपल्याला दिसतोय. या वेळेला फटका जोरदार मारलाय. किती धावा वसूल करतो पाहायचं. 1 धाव तर कंप्लीट केली जाते. आता मात्र रिस्क घेतली जात नाहीये, धोका घेतला जात नाहीये. 1 धावेनिशी समाधान मानावं लागतंय. धाव संख्या पोहोचवतो तो 22. 9 चेंडू 16 धावांची गरज. एक अप्रतिम असा आपल्या पारीला आकार देण्याचं काम केलं जाते मित्रांनो. आता खऱ्या अर्थानं गरज आहे प्रशांत 11 दिनूकडून उत्तम चेंडू फेकण्यासाठी. या वेळेला चेंडू मात्र नीटचा समजत नाहीये तो मंदार याला.
आणि एक निर्धाव चेंडू फेकला जातोय तो दिनेकडून. आयुष्य या ठिकाणी मंदार पुन्हा एकदा सामना करणार तो दिनोच्या पुढील चेंडूचा. हो, पुन्हा एकदा चेंडू भटकवायचा, चेंडू बॅटच्या पट्ट्यात येत नाहीये आणि पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू. 22 बरोबर आहे ना, 7-16 बरोबर आहे ना. धावसंख्या होते ती 22 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. आता मात्र 7 चेंडू आणि 16 धावा. धावा बॅटचा संघर्ष तुला करावाच लागणार, बॅट मधून तडाखेबाज फलंदाजी करावीच लागणार. मंदार आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र एक धाव मंदार घेतोय, एक धाव पूर्ण करतोय आयुष्य आणि मंदार ही जोडी. तिसरं षटक चालू असताना धावसंख्या होते 23 तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर. आता मात्र 6 चेंडू आणि 15 धावा. कमबॅक केलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण दिनूनं 1-2-3 चेंडू धाव टाकल्यानंतर मित्रांनो थोडासा दबाव या ठिकाणी आला आणि 6 चेंडू मध्ये 15 धावा करायच्या त्या सह्याद्री बॉईज तळवडे संघाला. खरी गरज आहे, वातावरण बदललं जातंय आणि या ठिकाणी जयेश थोडासा नाराज दिसतोय, पण हरकत नाहीये. 6 चेंडू मध्ये तडाखेबाज फलंदाजी करावी लागणार, एक जबरदस्त आकर्षक पारी खेळावी लागणार ती या ठिकाणी आयुष आणि पेडामकर याला मंदार याला. क्षेत्ररक्षणामध्ये थोडं बदल या ठिकाणी केला जातोय. 11 काय कमबॅक केलं मित्रांनो, जबरदस्त आपल्या सामन्यावरती पकड मजबूत केले आणि या ठिकाणी निर्णायक षटक घेऊन येतो शेवटचं चौथं. काय नाव आहे रे बाबा? प्रशांत. स्वतः प्रशांत बघूया या ठिकाणी मात्र फटका मारतोय तो मंदार. या वेळेला थोडासा आळस पूर्ण धावतोय, सर फेक केली असती तर हा गडी बाद होऊ शकला असता मित्रांनो. एक धाव कंप्लीट होते आणि आता मात्र पुन्हा एकदा रंजक सामना आपण पाहतोय, रोमहर्षक लढत पाहतोय, कारण 5 चेंडू 14 धावा. काय घडणार काय बिघडणार मित्रांनो, मोठा फरक आपल्याला दिसून येतोय. स्ट्राईकवर येतो तो आतापर्यंत अप्रतिम चौकार ठोकणारा आयुष. प्रशांत या वेळेला मात्र फटका मोठा मारतो, बघूया या फटक्यामधून किती धावा मिळतात आणि या 2 धावा डिक्लेअर होत आहेत. 2 धावेनिशी संघाची धावसंख्या होती ती 26. जिंकण्यासाठी 4 चेंडू 12 धावांची गरज. एक जबरदस्त संघर्ष उभा करून ठेवला येतो प्रशांत 11 संघानं, कारण सह्याद्री बॉईज तळवडे संघाला वाटलं होतं की सहज आपल्या बाजूने हा सामना आम्ही वळवू शकतो, पण एक संघर्षमय प्रवास करावा लागतो या ठिकाणी सह्याद्री बॉईज तळवडे या संघाला, कारण सध्या तरी एक मजबूत स्थिती आहे ती प्रशांत 11 संघाची. प्रशांत कडून पुन्हा एकदा या वेळेला मात्र जबरदस्त चेंडू आहे, नीटचा संगत नाहीये, समीकरण बिघडलं जात आहे. 3 चेंडू आणि 12 धावा. आपल्या बाजूला सामना वळवण्यासाठी एक घणाघाती प्रहार, 2 घणाघाती प्रहार आणि या मात्र बघूया आपण किती धावा मिळणार. केवळ एकच डिक्लेअर स्वरूपाचे धाव मिळणार आहे आणि 2 चेंडू आणि 11 धावा. काय षटक भेटलं मित्रांनो, कारण आतापर्यंत दबाव होता खऱ्या अर्थाने 15 धावा करायच्या होत्या. 6 चेंडू मध्ये पण 4 चेंडू मध्ये केवळ धावा खूप कमी दिल्यात आणि या वेळेला प्रशांत पुन्हा एकदा उत्तुंग फटका मारायचा आहे, पण पुन्हा एकदा एक जबरदस्त चेंडू, 1 धाव केवळ डिक्लेअर स्वरूपाची मिळणार आहे आणि या सामन्यावरती आपलं वर्चस्व गाजवण्याचं, या सामन्यावरती मजबूत पकड प्रस्थापित करण्याचं काम करतोय तो प्रशांत 11चा संघ. आणि सह्याद्री बॉईज संघ मात्र या ठिकाणी थोडंसं अडचणीत येतोय, कारण 1 चेंडू आणि 11 धावा खूप मोठं अंतर तयार होतोय. औपचारिकता केवळ बाकी आहे. या वेळेला फटका मोठा मारलाय, सुरक्षित फटका, आणि या फटक्यामधून मला वाटतं केवळ मिळणार 1 धाव. विजय होतो तो प्रशांत 11चा संघ आणि पराभवाचा चटका मात्र सहन करावा लागतोय सह्याद्री बॉईज तळवडे संघाला. दोन्ही संघांचं अभिनंदन, आभार, धन्यवाद. इलेव्हनचा ऋषिकेश, ज्यानं मला वाटतं 14 बॉल 21
14 चेंडूमध्ये 21 धावा आणि एक बाउंड्री त्याच्यात. ज्याच्यामध्ये एक सिक्सर आणि एक बाउंड्रीचा उल्लेख आहे आणि महत्वपूर्ण एक मोहरा गारद केला होता, त्याबद्दल त्याचा विशेष गौरव करण्यात येतोय. कृपया प्रशांत 11चा ऋषी आपणाला विनंती असेल, आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी समालोचन कक्षासमोर यायचं. यानंतर आपण लंच ब्रेक घेतोय आणि एक 10 ते 15 मिनिटाच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा आपण सामन्यामध्ये परत येणार आहे. तरी सर्व रसिक प्रेक्षकांना आणि खेळाडूंना विनंती करतो, एक आपण 15 ते 20 मिनिटाच्या ब्रेक नंतर ताबडतोब आपण या ठिकाणी क्रीडानगरीवर दाखल होऊया. या ठिकाणी विनंती असेल, नितीन दादा म्हणजे दादूला विनंती असेल, आदरणीय गणेशजी आपणाला विनंती करतो, गणेशजी साहेब आपल्याला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ द मॅच ठरलेल्या ऋषीला आपण हे बक्षीस देऊन सुपूर्द करायचं, बक्षीस द्यायचंय. निश्चित गौरव केला जातो. उत्तम दर्जाची कामगिरी करणाऱ्या ऋषीला या ठिकाणी मॅन ऑफ द मॅचचा किताब दिला जातोय आदरणीय गणेशजी यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद.
सांगा त्याला. लाईव्हला पण टाकतो. एचे टाकते. हॅलो, कुठले गुचामे पंचक्रोशी शिवसेना पुरस्कृत आयोजित बिग बॅश लीग पर्व पहिले यामध्ये लीग स्टेजचे जे सामने झाले होते त्या सामन्यांमधून दोन्ही ग्रुपमध्ये ग्रुप ए आणि ग्रुप बी मध्ये जे टॉप 4 टीम आहेत त्या टॉप 4 टीम आता जाहीर केल्या जातील. ग्रुप ए मध्ये प्रथम क्रमांकावरती संघ आहे टीसीसी कुचांबे आणि द्वितीय क्रमांकावरती आहे प्रशांत 11. हे दोन्ही संघ क्वालिफायर आणि एलिमिनेटरच्या फेरीसाठी पात्र ठरलेत. ग्रुप बी मधून भैरवगड पॅन्थर्स हा टॉपला संघ असेल आणि सेकंड आहे सावी स्पोर्ट्स. आता यापुढे क्वालिफायरचा पहिला सामना होईल तो टीसीसी कुचांबे वर्सेस भैरवगड पॅन्थर्स. क्वालिफायरचे सामने 5 षटकांचे राहतील. त्यानंतर एलिमिनेटरचा पहिला सामना प्रशांत 11 वर्सेस सावी स्पोर्ट्स यांच्यामध्ये होईल. सगळ्यांना माहित आहे तरी पण हॅलो, आता होणारा सामना भैरवगड पॅन्थर्स विरुद्ध टीसीसी कुचांबे हा क्वालिफायर 1 चा सामना आहे. याच्यामध्ये जिंकणारा संघ हा अंतिम फेरीसाठी पात्र ठरेल आणि पराजित संघ हा एलिमिनेटर 1 मध्ये विजयी होणाऱ्या संघासोबत खेळेल.
सन 2025 पर्व पहिले आणि आजच्या स्पर्धेचा पहिल्या सेमीफायनलचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू होता लक्ष्याच्या दिशेने चेंडूला गटाला नक्कीच जात आहे. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जात आहे. सेकंड डिक्लेअर स्वरूपात 2 धावा इथे प्रणितच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. वैयक्तिक गडी संघाचं खातं खोललं जाते. धावांचं इथे श्रीगडीच्या होताना पाहायला मिळालाय. पहिल्या सेमीफायनलचा सामना आहे जो या सामन्यामध्ये या सामन्यामध्ये विजय संपादन करायचं थेट फायनल मध्ये प्रवेश करणार आहे. महत्वपूर्ण सामना दोन्ही संघांसाठी आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजी गारगोड आपल्याला बंटी पाहायला मिळतोय. सलामीची जोडी क्रीडांगणाच्या आपल्याला दाखल आहे. स्ट्रायकिंग एडवरती प्रणित नॉन स्ट्राईक एडवरती आपल्याला एक हाईट आपल्याला आज बरेच पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती दुहेरी धावा घेतल्या देखील जातात. गोलंदाज पंचायतच्या डाव्या हाताकडून पुढे चेंडू घेऊन पहिली चेंडू प्रगती होत आहे. दुसरा चेंडू इथे मात्र समोरच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबादची संधी इथे मात्र झेल निसटली जाते. याच्या क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. पहिल्याच दुसऱ्या चेंडूवरती नक्कीच प्रणित सारखा बोटावर इथे गारद करता आला असता. झेल निसटली जाते. मोठं योगदान इथे जीवनदार आपल्याला पाहायला मिळालं. प्रणितला संघाची धावसंख्या 3 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. प्रणितला मोठं जीवनदान दिलं जात आहे. त्या जीवनदानाचा इथे फायदा घ्यावा लागेल. आता मात्र स्ट्रायकिंग गेटवरती आपल्याला अपरेश पाहायला मिळेल. बॅट टोकवलं बंटी याच्या गोलंदाजीचं आव्हान केलं देखील जात आहे. पुढे चेंडू इथे मात्र
अवांतर धावलकीच आपल्याला पाहायला मिळते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येऊन पोहोचतोय. वाईड चेंडूचा क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक 25 वापरला जातोय. पंच इथे एक गोलंदाजाला दंडनीत करताना पाहायला मिळालेत. चांगली गोलंदाजी करावी लागेल, अतिरिक्त धावा रोखाव्या लागतील. असं आपल्याला महत्वपूर्ण पाहायला मिळेल. पहिल्या सेमीफायनलची लढत आपल्याला या स्पर्धेची पाहायला मिळते. जो सगळे जिथे विजय संपादन करत होते फायनल मध्ये प्रवेश करणार आहे. पुन्हा एकदा परीक्षा स्टकी गेट वरती इथे मात्र फुलटॉसची चेंडू होता. इथे मात्र नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. लो चेंडूचा आणि धाव एक धाव कंप्लीट केली जाते. 9+1 टोटल चेंडूवरती पुन्हा एकदा 2 धावा खर्च केल्या जात आहेत. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 6 धावसंख्येवरती बिनबाद 6. चांगली सुरुवात TCC कुचांबे संघाची. नक्कीच चेंडूवरती फ्री हिट देखील असेल. मोठा फटका खेळण्याचं आमंत्रण दिलं जात आहे. मोठा फटका एक खेळणं गरजेचं असेल. क्षेत्ररक्षक आता षटकार रोखण्यासाठी तैनात केले जात आहेत. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन फ्री हिटचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. लेगच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला गटवला जातोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. फ्री हिटचा फायदा उचलता येत नाहीये. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या 7 वरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. हा सामना आपल्याला 5 षटकांचा पाहायला मिळेल. पहिलं पॉवर प्लेचा षटक आपल्याला आतापर्यंत चांगला घडताना पाहायला मिळत आहे. पॉवर प्लेचा इथे उपयोग केला जात नाही. कोणत्याही प्रकारचा इथे मोठा फटका खेळला जात नाहीये. संघाची धावसंख्या 7 धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. स्टॅकी गेटवरती आता आपल्याला अपयश पाहायला मिळतोय. इथे मात्र हलक्या तरी चेंडूला खेळायचा नक्कीच प्रयत्न होता. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 8 वरती जाऊन पोहोचले. मोठे फटके ते खेळणं गरजेचं आहे. नक्कीच 2 षटकांचा पॉवर प्ले असेल. पहिलं षटक प्रगतीवर येणार आहे. अजूनही 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून आपल्याला बंटी पाहायला मिळेल. स्टॅकी गेट वरती परेश असेल. वैयक्तिक 2 चेंडू आणि 1 धावेवरती या सामन्यामध्ये खेळी करताना परेश पाहायला मिळाला. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला जाते, परंतु चेंडू ट्रँगल डिक्लेशन बॉक्स मध्ये केवळ एका धावेसाठी मोठा फटका तर खेळला होता, परंतु हे मोठे फटके समोरच्या दिशेने खेळणं गरजेचं आहे. संघाची धावसंख्या 9 वरती जाऊन पोहोचली. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून बंटी तयार होताना पाहायला मिळेल. पंचांच्या डाव्यात अर्थातच राईट ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्टॅकी गेटवरती आपल्याला परेश पाहायला मिळतोय. या चेंडूवरती लेक्सच्या दिशेने हे चेंडूला कंटाळा जरूर जातोय. 1 धाव तरी ते कंप्लीट केली जाईल. नक्कीच एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. नक्कीच इथे मात्र थोडासा गचाळ आपल्याला पाहायला मिळालाय. एका धावेचं रूपांतर हे दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जाते. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या देखील दुहेरी अंकात आपल्याला प्रवेश करताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस बिनबाद 11. हॅलो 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 आता तर चालू आहे सामना TCC कुचांबे वर्सेस भैरवगड पॅन्थर्स. या दोन्ही संघांमध्ये अतिदट सामना आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. TCC कुचांबे परेश टाके वर्सेस कदम सर. बघूया पुढचा गोलंदाजी करण्यासाठी येतोय तो कुठे गावचा स्टार नितेश शिर्के. खरोखरच ज्याने काल कमालीची फलंदाजी केली होती तोच हा नितेश आज इथे आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजी करताना अष्टपैलू कामगिरी असते क्रिकेटमध्ये आणि फलंदाजी करतोय प्रणित टाके. दोन्ही जोडी अतिशय चांगली अशी फलंदाज इथे आपल्याला पाहायला मिळतील. दोन्ही बंधू परेश आणि प्रणित. कट केला चेंडू 1 धाव मिळते डिक्लेअर स्वरूपात. संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या होते 12. दोन्ही संघांमध्ये अतिशय चांगले असे प्लेयर आपल्याला पाहायला मिळतील आणि अतिशय चांगला असा हा सामना या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल.
पुढचा चेंडू नितेश शिर्केचा बघूया काय करतो ओ सुंदर असा झेल घेतलेला तो कदम सरांनी चांगला असा प्रयत्न मला वाटतं विकास कदमने शिकलं पाहिजे झेल कसा घ्यायचा असतो विकास बघत बसला उन्हाकडे त्यात काय त्याला झेल जमलेला आहे आता कौतुक करायला गेलाय कदम सरांचं आणि आपल्या संघासाठी एक चांगला असा गडी बाद केलाय तो कदम सर याने आणि प्रणित परततोय तंबूकडे अतिशय चांगला असा फलंदाज होता ज्याची आतुरतेने आम्ही कुत्रेकर वाट बघत होतो तोच हा फलंदाज बाहुबली दादू टाकळे खरोखरच आता एक तासापूर्वी जेवलाय त्याचा चमत्कार आपल्याला पाहायला मिळेल मोठे मोठे फटके पाहायला मिळायला पाहिजे माझ्या भावाचे दादू टाके घ्या नितीन टाके आणि गोलंदाजी करतोय नितेश शिर्के दादू टाकेची अतिशय चांगली आपल्याला इथे फलंदाजी पाहायला मिळेल अतिशय चांगला असा सामना पुढचा चेंडू नितेश शिर्के याचा दादू टाक्याला बघूया दादू टाके काय करतो आपल्या संघासाठी हो तेवढा चांगला असा अनुभव आणि चांगला मारेला फटका दादूच्या बॅट मध्ये किती धावा मिळत आहेत एक धाव मिळाले अतिशय चांगला असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते तिकडून ओमकार खैर याच्याकडून तेवढी चांगली अशी गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी तो नितेश शिर्के आपल्या संघाची धाव संख्या वाढवायची असेल तर परेशला खरोखर अतिशय चांगली आपली बॅट तर ती ह्या उन्हासारखी दाखवायला लागणार आहे की परेश टाके याला अतिशय चांगला असा फलंदाज आहे हो आणि बघूया उंच गेला हा चेंडू की जेल चिपका आणि बाद होतो तो अतिशय मोठा धक्का बसतो TCC कुचांबे या संघाला आणि बाद होतो तो परेश टाके नितेशने गोलंदाजी करत आपला हा झेल टिपलेला आहे अतिशय चांगलं असं तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं 2 बिस्किट पुढे तात्या शिर्के यांचे जातात एक शांत कदम सर यांना तसे नितेश शिर्के याला पेंट्या बिस्किट घेऊन आला इथे आपल्यासाठी फलंदाजी करण्यासाठी जातोय तो अनुराग सुर्वे तेवढी चांगली गोलंदाजी पाहायला मिळते ते आपल्याला नितेश शिर्के याची अष्टपैलू कामगिरी करताना आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळतो आपल्या कुठले गावचा सुपुत्र तोच नितेश शिर्के पुढचा चेंडू हो तेवढा चांगला मारलेला बघे की धावा मिळतात एक धाव पूर्ण केली आहे विकास एक बॉल भेटला आपण खुश व्हायचं आहे आणि झेल का सोडली त्यावर विचार करायचा आणि पुढचा झेल घेण्यासाठी तयार राहायचं आहे शेवटचा चेंडू दुसऱ्या षटकातील नितेश शिर्के याचा हो तेवढा चांगला मारे फटका बघूया काय करतो प्रवीण जिरगरे सोडण्याची चुकी आहे प्रवीणला फिरवतोय चेंडू आणि ओ माय गॉड आणि माझा कोण आवडतोय दादू काय जागा सोडणार नाही कारण दादूला थांबणं गरजेचं आहे अनुरागने खूप चलाकी केली आणि प्रवीणकडे बॉल गेलाय लक्ष ठेवा तुम्ही चलाकी असते गेले अतिशय चांगला क्षेत्ररक्षण पाहायला मिळणार आहे एकच जागा कालपासून जशी काय नावावर केल्या की घेतलेल्या त्यांना या प्रवीण जिरगरे ज्या हेतून या टीम मध्ये गेला होता फलंदाजीसाठी हावडा प्लेयर कुठे गावचा अतिशय पण नाही रे त्याला फलंदाजी येत आहे आज आम्हाला वाटतं एकतरी द्या उतरवा त्याला 1 डाऊनला तरी आम्ही अंडरआर्म मॅच असू दे 2 मॅच असू दे अरे कोण जायच्या बरोबर बॅट घेऊन तिकडून तयार बॅट्समन नेम काम तो थांबलो हाकलाय दिसला नको सिद्धू सुनेदाचा सिद्धू अतिशय बॅट मध्ये याच्यात देखील ताकद असते मॅजिक बॅटिंग करतो एकच ओढेवाडी चौकार मारला होता अजून मला स्वप्नात दिसतो हो आणि एक चांगला असा फटका मारण्याचा प्रयत्न दादूच्या बॅट मधून एक धाव मिळते तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते बारा मौले यांच्याकडून अतिशय चांगलं असं इथे आपल्याला क्षेत्ररक्षण पाहायला मिळते पुन्हा गोलंदाजीसाठी येते तो बंटी अपंगे
तेवढा चांगला फटका बघी धावतात पीके एवढा चांगला क्षेत्ररक्षण मला वाटतं मयादाच्या हातात काय बॉल भेटत नाही भात कमी खाल्लेला दिसतोय एक धाव मिळते धाव संख्या वाढते संघाची धाव संख्या झाली येते 16 TCC या संघाची धाव संख्या 16 झालेली आहे वेलनेसचे मॅनेजर शिरराजे शिर्के यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे एनबीचा स्टार प्लेअर हो पुन्हा माझा चेंडू बघा कॅच होते का तो माझा किरण पारक्षात करते कॅच सोडू शकत नाही खास कॅच साठी ओळख आहे त्या 2 बिस्किट पुढे अतिशय चांगला असा प्रयत्न असतो बघा कॅच साठी घेतलाय तो भैरवनाथ पॅन्थर्स या संघाकडे भैरवगड हे सांभाचे बरे चालतं तिकडे हा धाव संख्या झाली 16 पुढचा चेंडू बंटी अपंगियाचा 16 2 षटकांचा संघाची धाव संख्या होती 17 सॉरी थोडीशी चूक झाली आहे सॉरी पुढचा चेंडू बंटी अपंगियाचा आणि फलंदाजीसाठी आले तो निखिल टाके फलंदाजी करतो तो निखिल टाकणे आणि त्याला चेंडू बंटी अपंगियाचा बघूया काय करतो निखिल मायादाला काय बॉल भेटत नाही माया तू फक्त फुटबॉल खेळतोस काय चाललंय का तुझं विकेटच्या पाठी एक बॉल अडवलेला नाही तू एक धाव मिळते धाव संख्या झाली 18 तिसऱ्या षटक चालू असताना भैरवगड पॅन्थर्स या संघाची गोलंदाजी तिसऱ्या षटक अतिशय चांगले असे झेल पकडतात 3 झेल इथे आपल्याला पाहायला मिळेल पहिला झेल पकडला तो कदम सर यांनी दुसरा नितेश शिर्के त्याचप्रमाणे तिसरा पकडला किरण पालशेतकर ओ पुन्हा एकदा चांगला मारे बघूया पीके देखील झेल भेटलेला आहे आणि बाद झालेला आहे तो निखिल पीके जिंकलेला खास आहे ठीक आहे तुझ्यासाठी 2 बिस्किट मध्ये जाहीर करूया तुला एक तुझ्या बायकोला एक बॅट्समन नेम कोसांबी गावचा एक स्टायलिस्ट आयकॉन प्लेअर आर्यन टाके बापूशेठ टाके यांचा सुपुत्र TCCची धुरा चालवणारा या पुढील भविष्याची तो आर्यन टाके अतिशय चांगला असा हा प्लेअर अष्टपैलू इथे बंटी अपंगियाचा पुढचा चेंडू आर्यनला ओ काहीसा न समजलेला चेंडू अरे मायाला काय झाले का माझ्या माया कुछ प्रॉब्लेम आहे का तेरा धाव संख्या 18 फक्त 18 वर थांबवलेली ती धाव संख्या बंटी अपंगियाने चांगली अशी गोलंदाजी करून दाखवली आहे 6-6च्या सरासरीने धाव संख्या होते TCC कुचांबे या संघाची TCC कुचांबे मध्ये अतिशय गोलंदाजी अतिशय चांगली अशी पाहायला मिळते मला वाटतं 2च चांगले असे एक फलंदाज आहेत ते TCC कुचांबे मध्ये प्रणित असेल आणि परेश बघूया सिद्धूच्या बॅटला बॉल लागला तर 100% सिक्स जाऊ शकतो त्यात काही मात्र शंका नाही कारण अतिशय तो देखील चांगला असा फलंदाज आहे तो सिद्धू गुराव आणि गोलंदाजीसाठी येतात ते कदम सर चांगला असा प्रयत्न कदम सर यांचा स्वतः संघ मालक देखील आणि स्वतः कर्णधार देखील अतिशय चांगली अशी धुरा सांभाळतात ते भैरवगड पॅन्थर्स या संघाचे यष्टीच्या मागे आपल्याला आता पाहायला मिळतो तो बंटी अपंगे मैदानाला बोरिंगच्या बाजूला ठेवलेला आहे ओ चांगला प्रयत्न माझा पीके खुश होणार झोपेच्या गोळ्या घेऊन झोपणार झोप काय लागणार नाही आज 2 कॅच आयुष्यातल्या सर्वोत्कृष्ट कामगिरी बस 4 बिस्किट पुढे तात्या शिर्के यांचे
बस झाली 4 दिवसाची सोय. आणि आता फलंदाजीसाठी जातो तो विनायक जाधव. विनय दादा अतिशय चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळते. मला वाटतं संभा या संघामध्ये असेल. या TCC या संघामध्ये कुठले गावचे 3 देव आम्ही पाठवले. ब्रह्मा विष्णू महेश, नरेंद्र शिर्के असतील, संभाजी ओले असतील, दादू टाके असतील. गेल्या वर्षी एक लक्ष्मी दिली होती शंकर. चांगला फटका. मला वाटतं डिक्लेअर स्वरूपात धावा देणार आहेत पंच. धाव संख्या किती धावा या? एकच. धाव संख्येत भर. धाव संख्या होते फक्त 19. तानू दलागुरव अतिशय TCCचे चांगले असे समर्थक इथे आलेले आहेत. त्यांचा चांगला असा आशीर्वाद आहे TCC गुचंबे याला संघाला. हो आणि बघूया कितीचा प्रयत्न ओंकार खेळ आहे. मला वाटतं त्या दिशेला किती धावा मिळतात. 1 धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. 2 धावा देखील पूर्ण आणि 2 धावा पूर्ण झाल्या. संघाची धाव संख्या 21. चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळते ती कदम सर यांच्याकडून. अतिशय चांगला आपला संघ पुढे घेऊन जाताना कुठली गावचा हा संघ आहे. कदम सर यांचा अतिशय चांगला असं नियोजन होतं या स्पर्धेकरिता. या सर्वांना घेऊन एक चांगलं असं मैदान आणि हे बिग बॅश लीग भरवण्याचे मेन सूत्रधार असतील ते कदम सर. प्रथमेश खापरे असेल, त्याचप्रमाणे शैलेश मोरे असेल, आकाश काजवे, रोशन अपंगे आणि परेश टाके. त्यानंतर कदम सर यांनी अतिशय चांगला असा हे सर्व या 8 गावांना घेऊन एक चांगली अशी लीग आपल्या समोर घेऊन आलेले आहेत. आणि तेवढाच आपण सर्व स्पर्धकांनी देखील त्यांना चांगली साथ दिला. चांगला फटका. बघूया नितेश शिर्के काय करतो. 1 रन पूर्ण झाले. त्यानंतर दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि बाद होतोय तो आर्यनच्या बॅट मधून. आम्हाला काय रन्स बघायचे होते पण आर्यन रनआउट झाले. इथे आणि धाव संख्या झाली आहे TCC कुचांबे या संघाची 22. धाव संख्या स्थिरावलेली. आता ज्यांना क्रिकेटमध्ये चांगला असा अनुभव आहे आणि यात सोडण्याचा देखील तेवढाच चांगला असा अनुभव आहे. मला वाटते 10-15 वर्षापूर्वी इथे मॅच व्हायच्या तेव्हा किती वेळा मॅन ऑफ द मॅचची किताब पटकवलेले नरेंद्र शिर्के हे मैदानामध्ये उतरत आहेत. मला वाटतं कालपासून आज त्याला फलंदाजी करायला मिळते. जसे पुत्राने कामगिरी केली होती तशी आता पित्याला देखील करावी लागेल. बाप लेकाने 3 मॅन ऑफ द मॅच घरी घेऊन गेले. बघूया काय करतात नरेंद्र शिर्के. आणि गोलंदाजी करण्यासाठी तो कोटरेगावचा भावजा म्हणजे आमचा किरण पालशेतकर. हो बघूया काय करतो आपल्या संघासाठी. हो तेवढा चांगला कॅच होती. बंटीला काही झेल पकडता आले नाही. तेवढाच गच्चा असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. तेवढी चांगली असेल आपल्याला गोलंदाजी पाहायला मिळते ते किरण याची. मला खास करून ND11 चे सामना इथे पाहायला यायचं होतं. माझं सत्यवान धाडवे हे या सामन्यामध्ये काय कामगिरी करणार होते पण आम्ही नाही येऊ शकलो. त्यांची फलंदाजी पण बघायची होती. रुसलाय पुढचा चेंडू किरण पाल शेतकऱ्याचा पंच निर्णय देतील. आणि वा तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. ते बंटी अपंगे याचं यष्टीच्या मागे. मायादादा म्हणतोय हा असा बॉल पकडायचा होता. येस आत्ता मला माहित पडलं. हा मायदा अगदी नाही आपले चूक मान्य करायचे. विकास कदमली पण मान्य करायचे. छोटे छोटे चुका आपण फलंदाजीमध्ये दाखवा. धाव संख्या 23. 8 विकेट गेले. TCC कुचांब्या संघाची पडझड झालेली आहे. उचल ना काय ते विचार ना. सोहम झगडे. हा
अंडरआर्मचा प्लेअर आहे पण अतिशय इतके देखील मोठे फटके मारू शकतो. हा काहीसा न समजलेला चेंडू किरण पालशेतकर ती मला वाटतंय मागाशी झाली होती तुमची मॅच त्या रुपेश ओलेच्या ऐवजी तुम्ही किरण पालशेतकरला एक गोलंदाजी द्यायला पाहिजे होती कदम सर. आता तुम्हाला तुमची चूक समजत असेल. येस ना? येस आम्हाला समजतंय. आता किरण पालशेतकर देखील एक तुमच्याकडे चांगला असा एक प्लेअर तुम्ही. ओ किरण चाडला डोक्यावर बॉल टाकतोय ओमकार अडवतोय का बघूया. नो आणि एक धाव 1+1 2 धावा. धावसंख्येत बघा धावसंख्या आणि ब्रेक आहे. मला वाटतं नरेंद्र शिर्के संभाजी गाडीवर जर मारला तर तुम्हाला 1001 रुपया बाबू शेठ टाके यांच्याकडून द्यायचा लागणार संभाजी गाडीवर. जरा चुकला असू दे प्रयत्न करा दुसऱ्या त्याचा सांबा आहे अजून मागे. सांबा घेतला नाही कशाला. ओके शेवटचा चेंडू किरण पालशेतकर याचा नरेंद्र शिर्केला. मला वाटतं नरेंद्र शिर्के बघा आपल्या पुत्राने जसे मारलेली बॅटिंग तुम्ही काढा तुम्ही पण मारू शकताय. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण सर्वजण स्वतः कर्णधार कदम सर एवढ्या उन्हामध्ये सहजासहजी शक्य नाही म्हणून आम्ही फॉर्म भरले नाहीत. चांगला प्रयत्न आहे जिंकण्याबरोबर धाव मिळते. बॉल थांबलाय तिथे अजून 2 धाव मिळतील मला. ओ आणि सोहम बाद होते की काय नाही. 12 मुलींना दया आली सोहमला खेळू दे. विकास झगडे आहे आपले सॉरी दीपक झगडे यांचा सुपुत्र आहे खेळू दे. शेवटचा चेंडू मला वाटतं सोहम झगडेसाठी ते बक्षीस आलेलं आहे 700 रुपयाचं. 2 आपल्या बॅट मधून चौकार लागून दीपक सुर्वे यांच्याकडून 700 रुपये. 700 एकच बॉल आहे सॉरी. एक चेंडू मध्ये एक मारला तरी पण 700 मारला. संपला. धाव संख्या झाली होती 26. धाव संख्या झाली फक्त 26 पण कॅप्टन टीसीसीचा भारी आहे काही चमत्कार करू शकतो. अतिशय चांगला असा आपल्याला इथे आज सामना पाहायला मिळेल. 1200 बोलणार का पुढे 1200 नो. पुढचा टॉर्च उडवण्यासाठी मी निमंत्रित करतो सावी स्पोर्ट्स आणि प्रशांत 11 चा कर्णधाराने इथे व्यासपीठाकडे यायचं आहे. सावी स्पोर्ट्स आणि प्रशांत 11.
पंचांनी सामना चालू करून घ्यायचा आहे. फलंदाजी करण्यासाठी आले ते कुठले गावचे 2 नवोदित असे स्टार नितेश शिर्के आणि लोट्याचा स्टार ओमकार खैर. याच्याकडे आम्ही कालपासून नजर लावून बसलेलो. ओमकार माझा आयकॉन प्लेअर. 20,000 पॉइंट ज्याच्यासाठी कदम सरांनी काढले. 20 रन स्वतःचे झाले असतील तरी पण नशीब आमचं. मला वाटते काल 5 षटकांचा सामना झाला आणि एका चेंडू मध्ये 3 धावा करून फक्त माझा भाव 30 चेंडू मैदानात उभा होता. एकच बॉल. उचल ना, उचल काय म्हणते बघ ना. हा बोला ना. इकडे आणि गोलंदाजी करण्यासाठी येतो तर TCC कोचांबे संघाकडून खरोखर अतिशय नावाजलेला गोलंदाज असा 15 वर्ष गोलंदाजी करतोय. अतिशय अचूक मारा टप्पा असतो तो निखिल टाके. टॉच कोणी अजून कोण आलाय? प्रशांत इलेव्हनचा कर्णधार मला वाटतं पहिला चेंडू निखिल टाके याचा आणि नितेश शिर्के याला बघूया काय होतं. नितेश शिर्केने आलेला आहे तो चेंडू नरेंद्र शिर्के यांच्या पर्यंत. मुलगा होऊ देतोय वडिलांना. अरे शेवटीला बाप होत आहे. एकच धावेवर समाधान मानावं लागतंय. बाप क्रिकेट मध्ये माहीर आहे, मुलगा ऑलराऊंडर आहे, वडील फक्त क्रिकेट मध्येच आहेत. मुलगा नांगरणी स्पर्धेमध्ये आहे, तुम्ही कबड्डी मध्ये आहे, क्रिकेट मध्ये आहे, बस एवढेच गेम असतात ना. पुढचा चेंडू निखिल टाके याचा. ओमकार खेळायला हेलिकॉप्टर शॉट मारायला प्रयत्न पण काही जमला नाही. मला वाटतं स्फोटक बल्लेबाजी आपल्याला फक्त ह्या टीमकडे आहे. फक्त 2 ए प्लेयर ओमकार खेळ आणि नितेश शिर्के. जरी दोघं उभे राहिले तर सहज शक्य आहे विजय. पण तेवढा चांगला गोलंदाज समोर आहे तो निखिल टाके. अतिशय चांगली अशी गोलंदाजी असते आपल्या TCC कोचांबे या संघासाठी. आणि तेवढा चांगलाचा कर्णधार, तेवढा चांगलाचं मार्गदर्शन आणि तेवढा चांगलाचं समर्थन नातानुजी गुरव यांचं आहे. वाईट पंचांनी वाईट घोषित केलंय. चेंडू धावसंख्येत भर होते, धावसंख्या होते 3. टार्गेट 27. जिंकण्यासाठी 27 धावांची गरज आहे. मी बाबूशेठ टाके यांना विनंती करतो की टॉच उडून घ्यायचा आहे. सावी स्पोर्ट्स आणि करण या प्रशांत इलेव्हन हे आले. जा बाबूशेठ, बाबूजा अपील चांगली आहे. फोटो काढाय बाबूचा रे शेजार तेवढा एका कालपासून एक काम होईल. मी बाबूशेठ टाके यांना विनंती करतो की टॉच उडून घ्यायचा आहे. बाबूशेठचा हात लागला पाहिजे. या दोन्ही मॅच चांगल्या होतील. एक फोटो काढायचा उभा आहे. उठना, तेवढी मेहनत घेतो, उठला. पुढचा चेंडू निखिल याचा. बघूया काय करतो नितेश. काहीसा न समजलेला चेंडू नितेश शिर्के याला. 100% अतिशय चांगली अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. टॉच विन झालेले आपला निर्णय काय तो काय करतो निखिल चांगली अशी गोलंदाजी करायला लागली. आज ओव्हर थांबवण्यासाठी मी बोललो होतो बरोबर. अतिशय चांगला क्रिकेटर आहे या संघाकडून. पूर्ण हा TCC संघच मला इथे मैदानामध्ये दिसतोय. काही गरज नव्हती. डॉट चेंडू आणि धाव संख्या स्थिरावलेली धाव संख्या होते 3.
अतिशय चांगली अशी गोलंदाजी केली. मी बोललोच होतो निखिल टाके एक अतिशय चांगला असा गोलंदाज आहे. त्याचप्रमाणे अतिशय चांगले असे गोलंदाज या संघामध्ये आहेत. TTCC कुचांबे या संघामध्ये निखिल टाके असेल, आर्यन टाके असेल, नरेश शिर्के असतील, दादू टाके असेल, त्याचप्रमाणे मला वाटते संभावली बाहेर असेल, अजून गोलंदाज विनायक जाधव असेल. खूप गोलंदाज आपल्याला या संघामध्ये पाहायला भेटतील. जिंकण्यासाठी 24 चेंडू आणि 24 धावांची गरज. भैरवगड पॅन्थर्स तेवढे चांगले असे प्रयत्न पाहायला मिळतात. अर्णव टाके यांचं खूप सहकार्य असतं संघाला हेल्पर म्हणून. आणि TTCC कुचांबे यांचे मेंटॉर, क्रिकेटचा की माहित नसेल ते चिराग चव्हाण. क्रिकेटचा की म्हणजे काय तो पण माहित नसेल, पण मेंटॉर टोप्या सांभाळायला. पुढची गोलंदाजी घेण्यासाठी येतोय तो. अतिशय चांगली अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते या 2 दिवसामध्ये. आर्यन टाक्याचा तेवढं चांगलं असं मार्गदर्शन असतं परेश टाक्याचं. मी बोललो होतो धाव संख्या किती असू दे परेश त्यावर ताबा ठेवणार आणि चांगली अशी गोलंदाजी आपल्याला इथे पाहायला मिळेल आणि ती तेवढी चांगली अशी कडवी झुंज होईल. संघाच्या धाव संख्या बाजूला ओमकार खैरच्या वैयक्तिक धाव संख्या इथे श्रीधर राजे मोजतोय. फायनल अतिशय चांगला असा सामना. बघूया आता काय करतो तो ओमकार आणि काय बोल ना नो चेंडू घोषित केलाय तो पंचाने आणि प्लेट. बघूया आता ओमकार प्लेटचा तरी फायदा उठवतोय का. तुम्हाला वाटतं 20 रन अजून झाले कालपासून स्वतःचे 20,000 पॉइंट. दोन्ही स्टार प्लेअर, एक आयकॉन आणि एक 20,000 ज्याला पॉइंट लावले होते तो हा प्लेअर आपल्या इथे फलंदाजीसाठी पाहायला मिळेल. अरे काय प्लेट आहे, एक धाव मिळते. रन्स आहे 1 रन्स, 1 धाव मिळते. काहीच न समजलेला चेंडू. अतिशय चांगली अशी गोलंदाजी पाहिजे. उंच खुरा असा गोलंदाज आर्यन टाके. मला वाटतं भविष्यामध्ये चांगली अशी कामगिरी करेल तो क्रिकेटमध्ये तोच आर्यन. एवढी चांगली कामगिरी आपल्या संघासाठी आज करतोय. एक चांगली अशी गोलंदाजी करून गेलाय तो निखिल टाके. 3 फक्त धाव संख्या झाली आहे ती फक्त. दादा धाव संख्या झाली फक्त किती? 6 धाव संख्या झाली आहे. दुसरं षटक चालू असताना भैरवगड पॅन्थर्स या संघाची धाव संख्या झाली फक्त 6. बघूया ओमकारकर काय करतोय. पुन्हा एकदा ओमकार वर्सेस आर्यन. अरे ओमकारला कुछ समजता नाही क्या ओमकार. चौक्याला लाव. ओमकार खैर याच्यासाठी बक्षीस आलेलं आहे. प्रत्येक चौकाराला 400 आणि प्रत्येक 6ला 600. मार कर मजा. एक धाव मिळते तिकडे स्वरूपामध्ये. धाव संख्या वाढते. असे संघाची धाव संख्या झालेली आहे ते फक्त 7. एक धाव संख्या करून मला वाटतं का ओमकारला काहीच ताळमेळ जमत नाही फलंदाजीमध्ये आज. नाही तर खरोखर अतिशय आम्ही जेव्हा प्रॅक्टिस करताना हेच कारण रोजचे प्लेयर असतात त्यांना जोडायचं
आणि आज नवीन प्लेअर समोर काय करायचं हाच समजत नाही. पुढचा चेंडू आणि मारण्या प्रयत्न मला वाटतंय बघूया झेल घेतो तर सिद्धू गुरव आणि बाद झालेला आहे तो ओमकार. त्याला ओमकारला डिवचलेला आहे. कोणाला अमित दिलं की माणूस असा मारायला जातो आणि बाद होऊन आपला प्राण सोडून जातो आणि आपल्या संघाची धुरा सांभाळण्यासाठी स्वतः येतात ते कदम सर. मला वाटतं ते देखील तुफानी फलंदाजी करतील. एक अनुभव आहे क्रिकेटचा आणि तेवढाच क्रिकेटवर त्यांचं चांगलं असं प्रेम आहे. तेच कदम सर. त्यांनाच आपल्या संघासाठी आता उभं राहावं लागेल. कमी स्कोर असला तरी मॅच अतिशय रंगतदारपणे चालवलेली आहे. मला माहिती आहे परेश टाके सहजासहजी मॅच सोडणार नाही. शेवटच्या बॉल पर्यंत घेऊन जाणार कारण तेवढेच चांगले असे गोलंदाज आहेत ते TCC संघामध्ये. फलंदाजी नसली तरी काय आलं गोलंदाजी अतिशय अचूक टप्प्यामध्ये मारा करणारे सर्व प्लेअर त्यांनी घेतले. तेवढं चांगलं असं अनुभव आहे. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण आहे. क्षेत्ररक्षण मध्ये तुम्ही बघायला गेलात तर उमेश निकम सारखा या बेस्ट प्लेअर कोण नसेल. जर बेस्ट प्लेअरची ट्रॉफी असते तर मला वाटतं तोच घेऊन गेला असता. एक झेल बघितला आम्ही सकाळी लाईव्ह मध्ये. बघूया काय करतात ते कदम सर. मला वाटतं कदम सर 100% आपल्या संघाची धाव संख्या वाढवण्यात प्रयत्न करतील. आणि पुढचा चेंडू आर्यन टाके. ओहो थोडीशी उंची कमी पडलेली आहे. उंची याच्यापेक्षा अजून नसते पण एवढी बस झाली पण नाहीतर बाद झाली असते कदम सर. चांगला असा तरी प्रयत्न होता परेशाचा. धाव संख्येत बरोबर होते. धाव संख्या होते फक्त 8. संभाजी ओले फक्त बाहेर न बोलतात. काल मस्त शूज बीज घालून आले होते. आज चप्पलवर आले. त्यांना माहिती आहे आपली आज जागा मैदानात नाही. आज आपण बाहेरनं तंबूतनं ओरडायचं आहे. हा वाटा भेटणार. धाव संख्या 8 आहे. मला वाटतं संघाची धाव संख्या वाढवायची असेल तर नितेश शिर्के याला प्रयत्न करावे लागतील. पण आपले वडील तिकडे आहेत. वडिलांनी तुमच्या सर्व बारीक सारीक तुमचे जे काय मायनस पॉईंट आहेत ते सर्व त्या संघाला सांगितलेले आहेत. वडिलांनी सांगितले माझ्या पोरग्याला इथं टप्पा टाका. माझा पोरगा कुठल्या टप्प्यावर मारतो. आज बाप वर्सेस लेख ही मॅच पाहायला मिळत आहे. बघूया कोण कोणात पडतोय भारी. मला वाटतं गोलंदाजीसाठी येतोय तो आता निखिल. अठरा चेंडू आणि 19 धावांची गरज असताना बघूया काय होतं. नितेश यालाच आपली मॅच तापवावी लागेल. चांगलाच क्षेत्ररक्षण सजवताना स्वतः कर्णधार परेश टाके ज्याला क्रिकेटचा पूर्ण असा संपूर्ण अनुभव आहे. क्रिकेट मधला तालुका स्तरीय असू दे जिल्हा स्तरीय असू दे सर्व मॅचला हजेरी असतो आणि चांगला हौशी क्रिकेट मधला हा स्टार परेश. हो नितेश शिर्केचा बॅट होतो ग्रामपंचायतच्या दिशेने मारला चेंडू. मला वाटतं कालपासून रस्त्याच्या दिशेने चेंडू मारला फक्त नितेश शिर्के. काय खाऊन येतो काय माहिती नाही. मला वाटतंय नारायण सांबाराच्या द्वारावर कामगिरी चालली. महादेव शेठ जिनगरे केशव जिनगरे रामभाऊ मोरे यांनी दिलेल्या नारायण सांबारा यांच्यापर्यंत चांगलं पोहोचलेलं आहे आणि यांनी चांगला समाचार घेऊन आज 6 मारलेला आहे. नितेश शिर्के याला बक्षीस लावू नका. ओमकार खैरला लावलं बिचारा गेला तंबूकडे. क्षेत्ररक्षण चांगलं आहे तेवढीच कामगिरी आपली आहे. पुढचा चेंडू निखिल याचा. निखिलला षटकार मारणार सहजासहजी सोपण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न. ओ माय गॉड उम्या सोडणार नाही रे. उम्या आणि बॉल एक चांगला असा संपर्क आहे दोघांचा. उम्या निकम मी मागाशीच बोललो होतो क्षेत्ररक्षण मध्ये स्टार आहे तो उम्या निकम. TCC कुचांब या संघाकडून पूर्ण TCCचे संघच घेऊन खेळतोय परेश टाके. धाव संख्या 14. नितेश शिर्के याच्या षटकारानंतर संघाची धाव संख्या वाढलेली आहे आणि जिंकण्यासाठी किती चेंडू आणि किती धाव संख्या देखील मी तुम्हाला सांगतो. स्वा चेंडू 13 धावांची गरज असताना बंटी अपंग मैदानामध्ये येतोय. एक उंच असा अष्टपैलू ज्याच्यासाठी 17,000 पॉइंट खर्च केले होते ते सरांनी. तोच हा पुण्यातून आलेला कुत्रेगावचा सुपुत्र बंटी अपंगे. कोण आहे रे. पुढचा चेंडू निखिल टाके याचा.
अतिशय चांगली अशी मॅच इथे आपल्याला पाहायला मिळते. ओ आणि तिकडे स्वरूपात मला वाटतं 1 धाव मिळते. माझ्या पुन्हा एकदा मी रस्त्यावर देखील कोण असतील इथे आलेल्या सर्व क्रीडाप्रेमींचं मनापासून स्वागत करतोय. कोणाचं इथे हेतूचे सत्कार करून राहत असलं तर दिलगिरी व्यक्त करतो. राग म्हणायचा ना. आपली सर्वांची स्पर्धा 8 गावांची स्पर्धा आहे, पंचक्रोशीची. आपली मानाची बिग बॅश लीग पर्व पहिले. पुढचा चेंडू निखिल टाके घेऊ. याचा बंटी आपण गेला. चांगली फलंदाजीसाठी जोडी उभी आहे. कदम सर असतील त्याचप्रमाणे बंटी अपंगे. ओ चांगला असा केला चेंडू बघू. 1 धाव पूर्ण केली आहे. चोंड्याचा परिणाम पाहायला मिळतोय. प्रणीतची काहीच चूक नाही. 2 धावा पूर्ण केल्या. 3रा धावेचा देखील प्रयत्न आणि अति घाई संकटात कोणाला नेहमी ते समजेल. देव पावला आणि सर धावला. रन्स गेला होता तो. असं ते सर झालं. चुकून रन्स भेटले. घ्या पदरात गोड मानून घ्या. बंटीला नाही तर शिव्यांचा मारा केला असतात. बंटी आपण अशा चुका करू नको. धाव संख्या 18. निखिल टाके याला अशा निखिल टाकेचा पुढचा चेंडू बघूया काय करतो निखिल टाके. ओ हो तेवढा चांगलासा फटका मारलेला आहे. मला वाटतं सर एकदम प्लॅन करून ही मॅच खेळतायत. मोठे फटके मारायचे नाहीत. आपण दोघांनी थांबून राहून अतिशय छोटे छोटे फटके मारून आपल्या संघाला विजय देऊया प्राप्त करून. तेवढं चांगलाचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. मी पुन्हा एकदा सांगतो सर्वांना की मॅच आता जो याच्यामध्ये विजय होईल तो थेट फायनल मध्ये प्रवेश करणार आहे संघ. जो या मॅच मध्ये विजय होणारा संघ डायरेक्ट फायनल मध्ये प्रवेश करेल. पुन्हा एकदा चांगला असा मारल्या चेंडू बघूया किती धावा मिळतात. चौकाराच्या दिशेने बॉल जातोय. बघूया किती आर्यन अडवतोय का त्या बॉल थांबवतोय काय. 2 धावा पूर्ण झालेल्या आहेत. 2 धावेत समाधान मानावं लागतंय. 3 धाव संख्या वाढते. धाव संख्या झालेली आहे 22 जिंकण्यासाठी. 12 बॉल आणि फक्त 5. मला वाटतं सरांनी षटकार मारायचा आहे आणि मॅच संपवायची आहे. जर सरांनी कोण बंटी आपण एक षटकार मारून एक मॅच संपवून टाका. जो सलग 6 सिक्सर मारेल तो मारून देऊन बसले प्लेजर त्यांना देण्यात येईल. 6 षटकार. कोण प्रशांत तुमचा निर्णय सांगा दादा. क्षेत्ररक्षण थँक्यू. ओके चावी पण तयार आहे. 6 षटकार मारले तर मारुती ओली म्हणतात मी बसलेले प्लेजर त्याला देऊन टाकेल. हे बघा स्वतः उठले. आणि ज्यांची खरोखर आम्हाला वाटत नित्य शिर्के असताना हा गोलंदाज आला पाहिजे होता. बाप वर्सेस लेक आपल्याला कामगिरी बघायला मिळाली असती. कोण कोणास पडलं असतं भारी. पण या नरेश शिर्के गोलंदाजीसाठी आले. नरेंद्र मोदींच्या नंतर आमच्या नरेंद्र गावचे शिर्के नरेंद्र शिर्के. ओ आपल्याला जमेल तेच करा. बंटी आपण घे. पाठी मॅच होणं बाकी आहे. तुम्हीच खड्डे पाडले होते KKPL ला. येस जे काही येईल तेच दाखवा. ते आम्ही बघायला इथे आलोय. दादू जडावलाय. दादू काय झालं. पालखी जडाली. हो पुन्हा मारले जागुष्टे यांच्या दिशेने. बघूया किती धावा मिळतात. कोण आहे तिकडे. यस 2 धावा पूर्ण झालेल्या. 3ऱ्या धावेचा प्रयत्न. मला वाटतं या 2 षटकामध्ये क्षेत्ररक्षण तेवढं चांगलं असं पाहायला नाही मिळालं TCC गोचांबे या संघाचं. TCC गोचांबे या संघाचं चांगलं क्षेत्ररक्षण असतं तेवढंच गोलंदाजी देखील चांगली असते. TCC गोचांबे या संघाला एक साताऱ्यातून खास प्रत्येक वेळी सपोर्टसाठी येतो तो देखील इथे आलेला आहे. ओ सरांच्या बॅट मधून किती पूर्ण उंचवलेला चेंडू. ओ नाही चांगले प्रयत्न होते निखिल टाके याच्या आणि झेल सुटलेला आहे. अनुरागची क्षेत्ररक्षण. बघूया किती धावा मिळाले ते. विजय झालेला संघ आहे तो
कदम सर यांचा आणि भैरवगड पॅन्थर्स गेलाय तो फायनल साठी विजय झालेला संघ आहे. निश्चितच विजय संघाचा मॅचचा मानकरी ठरतोय बंटी अपंगे. समालोचन कक्षाकडे त्याने आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यायचंय. गणली जाणारी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. मित्रांनो, स्पर्धेसाठी आपण पाहिलं ज्यांनी ज्यांनी ही स्पर्धा मोठी होताना मोठी करण्यासाठी आपलं मोलाचं असं योगदान दिलंय त्या सर्वांचीच नावं खूप मोठी आहेत. स्पर्धेसाठी लागणारे चेंडू श्रीयुत विकासजी दगडे कुटरेगाव तंटमुक्ती समिती अध्यक्ष यांच्याकडून आलेले आहेत. त्याचबरोबर 2 दिवस सर्व स्पर्धकांसाठी भोजनाची व्यवस्था आदरणीय राम मोरे, श्रीयुत महादेव जिनगरे, श्रीयुत केशव जिनगरे यांच्याकडून भोजनाची व्यवस्था. त्याचबरोबर सहभागी सर्व संघांना सन्मान चिन्ह, शिस्तबद्ध संघ चषक या गावचे सन्माननीय सरपंच महोदय राजूदादा गुजर यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. स्पर्धकांना पाहण्याची व्यवस्था आदरणीय परेश ठाकरे कॅप्टन कुल यांच्याकडून आलेली आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि मालिकावीराचा चषक आहे तो आदरणीय रामभाऊ देवजी मोरे यांच्याकडून आलेला आहे. प्रत्येक सामन्यातील सामनावीर, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज यासाठी आकर्षक चषक ऍडव्हान्स एंटरप्राइजेसचे श्रीयुत विलासजी साळवी आणि सुभाषजी साळवी यांच्याकडून या सामनावीरांसाठी या ठिकाणी चांगला आकर्षक चषक आलेला आहे. त्याचबरोबर स्पर्धेसाठी स्टंप दीपक काणेकर आणि विजेता आणि उपविजेता संघातील सर्व खेळाडूंसाठी मेडल्स डॉक्टर कल्याणी अल्पेश खैर आणि स्पर्धकांसाठी 2 डगआउट श्रीयुत सुधाकर लाड यांच्याकडून आले. सर्वांचंच योगदान खूप मोठं आहे आणि त्या सर्वांचंच या ठिकाणी स्वागत पूर्णपणे केले जाते. धन्यवाद. हॅलो, सवी स्पोर्ट्स आणि प्रशांत 11 दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. पहिला चेंडू टाकण्याच्या आधी जर का तुमचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत आला नाही तर 5 धावांची पेनल्टी देण्यात येईल. सवी स्पोर्ट्स आणि प्रशांत 11 दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत त्वरित यायचं आहे. कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. पहिला चेंडू फेकण्याच्या आधी जर दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत आले नाही तर तुम्हाला 5 धावांची इथे पेनल्टी देण्यात येईल.
स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला प्रथमेश तो नॉन स्ट्राईक एड वरती आपल्याला शैलेश पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार ऋषिकेशच्या वरती सोपवलं जातं. वैयक्तिक कोटीतील पहिला संघ कोणी देखील पहिले षटक हाताळण्यासाठी ऋषिकेशला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. फिरकीचा जादूगार म्हणून ज्याला ओळखला जातो असा ऋषिकेश पहिला चेंडू इथे मात्र लेगरी करायचा प्रयत्न असफल ठरलाय. अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. याच एका धावेने संघाचं खातं खोललं जातंय. धावांचा श्री गणेश होतोय. पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. कर्णधार नोंद घ्यायचे. पंचांशी कोणत्याही प्रकारचा आपण वाद घालायचा नाहीये. पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. चला पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. गोलंदाजी बाहेर खोद आपल्याला फिरकीचा जादूगार ऋषिकेश पाहायला भेटतोय. पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात केली जाते. इथे मात्र लेगरी केलेला चेंडू होता. अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय बाईक स्वरूपात. एका धावेसाठी काही गोलंदाजी काही टप्पा इथे मेंटेन केला जातोय. ऋषिकेशचं नक्कीच कौतुक करावं लागेल. चांगली गोलंदाजी आता ऋषिकेशच्या माध्यमातून केली जाते. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून ऋषिकेश तयार. पुढे चेंडू असेल पंचांच्या उजव्या हाताकडून लेफ्ट आर्मर राऊंड विकेट. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता. प्रयत्न सफल ठरला आहे. बाईक स्वरूपात पुन्हा एकदा एक धाव मिळेल. त्याच एका धावेने संघाची धाव संख्या बेलबाद 3 वरती जाऊन पोहोचली आहे. पहिले षटक प्रगतीपथावर येणाऱ्याचे 4 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. गोलंदाज तयार होतोय. 5 षटकांचा हा आपल्याला सामना पाहायला मिळेल. पहिले 2 ओव्हर आपल्याला पॉवर प्लेचे पाहायला मिळणार आहेत. पुन्हा एकदा ऋषिकेश तयार. इथे मात्र पुन्हा एकदा अवंतर धाव दिली जाते. लाईन करली जाते. अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जातात. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 वरती जाऊन पोहोचेल. इथे चांगली गोलंदाजी करावी लागेल. अचूक टप्पा मेंटेन करावा लागेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे लागतील. तशाच प्रकारचा इथे चेंडू होता परंतु पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईट चेंडूच्या क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक इकडे 25 वापरला जातोय. पंच गोलंदाजीला दंडित करताना पाहायला मिळालेत. ऋषिकेशला इथे टप्पा थोडासा पुढे ठेवावा लागेल. अचूक टप्पा ठेवावा लागेल. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी करणं गरजेचं आहे. पण एकदा ऋषिकेश या पुढे चेंडू इथे मात्र समोरच्या दिशेने खेळलेला मोठा फटका आपल्याला पाहायला मिळालाय. इकडे येतोय चांगले क्षेत्ररक्षण नक्कीच होतं परंतु इथे चेंडू ट्रॅव्हल होतोय. बॉर्डरलाईनच्या बाहेर 4 धावांचा आणि आपल्यातून फटका आपल्याला प्रथमेश बॅट मधून पाहायला मिळतोय. प्रथमेश आता बॅट बोलताना पाहायला मिळाली आहे. धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय तात्याशेठ शिर्के ज्यांनी कालपासून आपल्या मुलांना खऱ्या अर्थानं प्रेरित करण्यासाठी हॅपी जे 10 वाले पुढे दिले आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेचा उत्साह वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं म्हटलं तर स्पर्धा कोणतीही असू द्या तात्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग असतो. मी तात्यांना विनंती करतो आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचं. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळला जातोय. चेंडूची संधी होती परंतु चेंडू ट्रॅव्हल होतोय. बॉल लाईनच्या बाहेर 6 धावांसाठी आली लहर आणि केला 6 धावांचा इथे कर. प्रथमेश इथे बॅट बोलताना पाहायला मिळाले. या 6 धावांनी संघाची धावसंख्या 15 वरती जाऊन पोहोचली. आक्रमक भूमिका घेताना प्रथमेश क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय. प्रथमेश आपले इरादे स्पष्ट करतोय. पहिल्या क्वार्टरमध्ये सामना आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच फायनलच्या सामन्यापर्यंत इथे लढत दिली जाणार. पुन्हा एकदा प्रथमेश तयार. वैयक्तिक 4 चेंडू आणि 10 धावांवरती गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळाले. पहिल्या षटक थोडस मागणं ऋषिकेशचा घरचाला पाहायला मिळतंय. ऋषिकेश वरती प्रथमेश आवी ठरता. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका त्याच प्रकारचा खेळला जातो. झेलबादची संधी आहे. इथे मात्र झेल निसटली जाते आहे. प्रथमेशला एक मोठं जीवनदान दिला देखील जात आहे. 2 धावा इथे कंप्लीट केल्या जातील. प्रथमेश सारखा मोठा मोहरा इथे गारद करता आला असता. झेल निसटली. गशाल क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या बेलबाद 17 वरती जाऊन पोहोचली आहे. मागणं षटक आपल्याला ऋषिकेशचं पाहायला मिळतंय. पहिले षटक अजूनही प्रगतीपथावर आहे. येणारा अंतिम चेंडू आपल्याला पहिल्या षटकाचा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा प्रथमेश तयार. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका आपल्यातून फटका आपल्याला प्रथमेश बॅटवरून पाहायला मिळालाय. इथे मात्र पुन्हा एकदा चेंडूला पाठवला जातोय. बॉर्डरलाईनच्या बाहेर 6 धावांसाठी. या ठिकाणी तात्यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर विराजमान व्हायचंय. मित्रांनो कालपासून ही स्पर्धा अधिक होण्यासाठी
खऱ्या अर्थानं कालपासून आपण पाहतोय हॅपी हॅपी म्हणजे सर्वांना जीवनदायी असं आनंद देणारं हे बिस्किट त्यांनी दिलं आणि ही स्पर्धा अधिक रंजक करण्याचं काम केलं. तसं म्हटलं तर स्पर्धा कोणती असू द्या तात्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग असतो आणि चालू स्पर्धेसाठी सुद्धा जो माणूसच हॅपी आहे तो माणूस आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. तात्यांचं कौतुक आहे. मी विनंती करतो आजच्या आयोजकांच्या वतीने टाकळे शेठ आपल्याला विनंती असेल आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आदरणीय बाबूशेठ टाकळे आपण त्यांचा यथोचित मान सन्मान या ठिकाणी करूया. त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय कुंभारखाणी गावचे सन्माननीय संदीप सुर्वे आमचे मित्र दाखल झालेले आहेत जे शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनाचे 2 संगमेश्वरचे उपाध्यक्ष आहेत. सुरेश साहेब या बाजूला या. इकडे या साहेब. या ठिकाणी आदरणीय तात्यांसाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवूया. मित्रांनो कालपासून ही स्पर्धा होत असताना तात्यांचं योगदान आपण पाहिलं. सीमारेषेच्या बाहेरच्या बिल्डरला सुद्धा बाहेरच्या रसिकांना सुद्धा हॅपी आतल्यानं पण हॅपी. त्याचबरोबर आपण कुंभारखाणी गावचे आणि शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनाचे पूर्ण संगमेश्वरचे उपाध्यक्ष आदरणीय संदीपराव सुर्वे यांचा सन्मान करतोय. संदीपराव आपला सन्मान केला जातो. मी विनंती करतो आदरणीय परेशदादा टाकळे आपल्या शुभ हस्ते आपण संदीपजी सुर्वे यांचा सन्मान करायचा. एक कबड्डीचा खेळाडू आणि मित्रांनो एक दिलखुलास असं व्यक्तिमत्व संदीपराव सुर्वे यांचा आपण सन्मान करतोय. TCC कुचांबेचा कॅप्टन आणि या क्रिकेट जगतातलं एक मोठं नाव कॅप्टन कुल म्हणून ज्यांची ख्याती आहे परेशदादा टाकळे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातो. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सामन्याच्या दिशेने आता मात्र स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला शैलेश पाहायला मिळाला. अप्रतिम क्षेत्ररक्षण आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये पाहायला मिळाले. काय एफर्ट्स दिल्यात आपल्या संघासाठी. नक्कीच या क्षेत्ररक्षणासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत आपल्या संघासाठी. नक्कीच एका धावेचं योगदान देताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळाला. टोटली चेडूवरती 3 धावा वसूल केल्या देखील जातात. या 3 धावांनी संघाची धावसंख्या आपल्याला 27 वरती जाऊन पोहोचली. पहिल्या षटकाचं ऋषिकेश महाग ठरलं. वैयक्तिक 6 चेडूवरती 23 धावा ते खर्च केले. आपल्यातून गोलंदाजी आपल्याला प्रथमेश करताना पाहायला मिळाले. 6 चेडू 18 धावांची ताबडतोड गोलंदाजी आपल्याला प्रथमेशच्या बॅट मधून पाहायला मिळाली. नक्कीच प्रथमेश आपली इरादे स्पष्ट पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एड वरती प्रथमेश डावकुऱ्याचा फलंदाज आपल्याला ऋषिकेश वरती हवी ठरताना पाहायला मिळाला. यावरती आता गौरवला कमबॅक करावं लागेल. त्या प्रकारचा चेंडू इथे फेकला देखील होता. निर्धाव चेंडूची सांगता करताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या रोखली जाते. 27 या धावसंख्येवरती 5 षटकांचा आपल्याला हा सामना पाहायला मिळेल. जास्तीत जास्त धावांचे खर्च करावे लागणार आहेत. पण एकदा गोलंदाज तयार प्रथमेश तयार. पुन्हा एकदा इथे मात्र अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता करताना पाहायला मिळाली. आपल्या संघासाठी गौरव कमबॅक करताना पाहायला मिळतोय. 4 चेंडूवरती 4 धावा इथे खर्च केले देखील जात आहेत. दुसऱ्या षटकावर प्रगतीपथावर असताना येणाऱ्या अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एड वरती एक हार्ड हिटर फलंदाज आपल्याला प्रथमेश पाहायला मिळतो. इथे मात्र फुलटॉप चेंडू होता. ब्लॉकला टाकलेला चेंडू होता. क्रिकेट मधील इथे ब्रह्मास्त्र वापरलं गेलं. यॉर्कर चेंडू इथे फेकला देखील जातोय. एक धाव तर इथे छोट्या स्वरूपाची घेतली देखील जाते. आता मात्र स्ट्रायकिंग एड वरती शैलेशला आणलं जात आहे. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. गोलंदाज तयार असेल. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला देखील जातोय. सगळ्याची धावसंख्या अजूनही रोखली जाते. 28 या धावसंख्येवरती दुसरे षटक प्रगतीपथावर असताना नक्कीच गौरवकडून कमबॅक पाहायला मिळणार आपल्याला. पुन्हा एकदा गौरव तयार. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला पुन्हा एकदा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूची निर्धाव चेंडूची आपल्याला सांगता घडताना पाहायला मिळाले. 2 षटकांचे इथे खेळ संपलाय. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 28 पाहायला मिळाली. आपल्यातील फलंदाजी आपल्याला प्रथमेशच्या बॅट मधून पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळाले. ते ऋषिकेश वरती कुठेतरी हवी ठरताना प्रथमेश पाहायला मिळाला होता. आता मात्र गौरवकडून कमबॅक केलं जात आहे. वैयक्तिक 6 चेंडूवरती केवळ इथे 5 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. आता मात्र प्रशांतच्या वरती विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या आणि संघाकडून तिसरं षटक घेऊन एक निर्णायक षटक नक्कीच बनावं लागेल. ते आपल्या संघासाठी कमबॅक करणे गरजेचं आहे.
स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला एक हार्ड हिटर फलंदाज चौकोरी हाताचा प्रथमेश पाहायला मिळतोय. प्रथमेशला आता कुठेतरी दुसऱ्या षटकामध्ये जखडून ठेवण्यात गौरव यशस्वी झालेला पाहायला मिळालाय. ऋषिकेश वरती कुठेतरी आक्रमण चढवलं होतं, हल्ला केला होता आणि धावांचा इथे हल्ला देखील पहिल्या षटकामध्ये मारला होता. परंतु इथे आता गोलंदाजी मार्कवरती प्रशांतला दाखल केलं जाते. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या आणि संघाकडून तिसरे षटक फेकण्यासाठी सज्ज असेल. पंचांच्या उजव्या हाताकडे अर्थातच राईट आर्म राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एड वरती एक धडाकेबाज गोलंदाज आपल्याला प्रथमेश पाहायला मिळतोय. पहिलाच चेंडू इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. पंचांचा निर्धाव चेंडूचा इथे इशारा येऊन पोहोचलाय. चांगली गोलंदाजी चांगला टप्पा इथे मेंटेन केला जातो. अशाच प्रकारच्या गोलंदाजीची गरज असेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे जरूर लागणार आहेत. प्रथमेशला नक्कीच आता जकडून ठेवण्यात दोन्ही गोलंदाज यशस्वी ठरताना पाहायला मिळालेत. कुठेतरी ऋषिकेशच्या वरती हावी ठरला होता, परंतु त्यानंतर केलेलं कमबॅक आपल्या संघासाठी दोन्ही गोलंदाज आपल्याला आपल्यातून पाहायला मिळालंय. पुढील चेंडू पुन्हा एकदा इथे अप्रतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रथमेशला आता जकडून ठेवलं जात आहे. बॅक टू बॅक दोन चेंडू ते निर्धाव फेकले देखील जात आहेत. चांगलं कमबॅक आपल्या संघासाठी करताना प्रशांत पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या रोखली जाते 28 धावसंख्येवरती. तिसऱ्या षटक प्रगतीबद्ध असं येणारे 4 चेंडू आपल्याला पाहायला मिळतील. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला जातोय. चेंडूची इथे संधी निर्माण झाली आहे. इथे करत चेंडू नो मॅच लँड मध्ये आपल्याला पाहायला मिळाला. इथे मात्र झेल निसटली जाते. प्रथमेशला जीवनदान दिलं देखील जात आहे. नक्की दोन क्षेत्ररक्षक एकमेकांकडे बघत राहिले. झेल नक्कीच इथे घ्यायचा होता. मोठं जीवदान आपल्याला प्रथमेशला देताना दोन्ही क्षेत्ररक्षक पाहायला मिळतील. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच प्रथमेश मोठे फटके जरूर खेळू शकतो. एक धाव इथे कंप्लीट केली जाते. एका धावेने संघाची धावसंख्या 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल. आता मात्र स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला शैलेश पाहायला मिळतोय. साईड इथे चेंज केली जाते. गोलंदाज पंचांच्या डाव्या हाताकडून जाता मारा करण्यासाठी सज्ज असणार आहे. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातोय. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक इकडे सीमारेषेवरती तैनात केले जातात. इथे शैलेशला सुद्धा आपला दमकम दाखवावा लागेल. चांगली फलंदाजी करावी लागेल. प्रथमेशचा जर का आपण विचार केला तर 12 चेंडू आणि वैयक्तिक 19 धावांवरती फलंदाजी करताना प्रथमेश या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालाय. तर शैलेशचा विचार केला तर 3 चेंडूवरती 4 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून प्रशांत तयार. प्रशांतकडून आपल्यातून गोलंदाजी झाली. 3 चेंडू इथे फेकलेत आणि एकच धाव इथे खर्च केली जाते. पुन्हा एकदा प्रशांत गोलंदाजी मार करून तयार. पंचांच्या डाव्या हाताकडून प्रत्येक गोलंदाजीला सुरुवात करतोय. चौथा चेंडू असेल तिसऱ्या षटकात आपल्याला पाहायला मिळाला. ऑप्शनच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटावला जरूर जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्रेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 30 धावसंख्येवरती. तिसऱ्या षटकातील येणाऱ्या अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 2 चेंडूवरती 2 घाण्याघाती प्रहार करणं गरजेचं आहे. प्रशांत आपल्या संघासाठी कमबॅक करताना पाहायला मिळालाय. 4 चेंडूवरती वैयक्तिक 2 धावा इथे खर्च केले देखील जात आहेत. चांगलं षटक चांगलं कमबॅक आपल्या संघासाठी पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने मोठा फटका जरूर खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बॉल लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी अफलातून फटका आपल्याला शैलेशचा पाहायला मिळालाय. आता मात्र प्रशांत वरती आक्रमण चढवलं जात आहे. 4 चेंडू इथे उत्कृष्ट फेकल्यानंतर 5व्या चेंडूवरती घणाघाती इथे षटकार येतोय शैलेशच्या बॅट मधून. या 6 धावांनी संघाची धावसंख्या बिनबाद 36 वरती जाऊन पोहोचली. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. शैलेश इथे आपल्याला आता बॅट बोलताना पाहायला मिळते. अशाच प्रकारची फलंदाजीची गरज उर्वरित जरी या सामन्याचे 13 चेंडू उरले तर 13 चेंडूवरती इथे घणाघाती प्रहार करणे गरजेचं आहे. पहिल्या क्वार्टर मध्येच आपल्याला सामना पाहायला मिळतोय. प्रशांत 11च्या विरोधात सावी स्पोर्ट्स ऑप्शनच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातो. एक धावी कंप्लीट केली जाते. एका धावीवरती तिथे समाधान मानावं लागेल. शैलेश चौथ्या षटकामध्ये आपल्याकडे स्वतःकडे स्ट्राईक ठेवली देखील जाते. 3 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला बिनबाद 37 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटक नक्कीच खूप आपल्याला महाग ठरताना ऋषिकेश पाहायला मिळालं होतं. त्यानंतर केलेला कमबॅक आपल्याला गौरव आणि प्रशांतच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. कोणत्या गोलंदाजावर त्याचा विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं असेल. 3 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 37 वरती जाऊन पोहोचली आहे.
एकदा या क्रिकेटच्या रणसंग्रामाकडे. सामन्याला देखील सुरुवात होते. पुरंदरचा भार पुन्हा एकदा गौरववरती सोपवला जातो. वैयक्तिक कुठेतरी दुसऱ्या संघाकडून जर चौथं षटक फेकण्यासाठी सज्ज असेल. पंचांच्या उजव्या हाताकडून राईट राऊंड विकेटने सुरुवात देखील करेल. पहिला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने बोटाफटका खेळला जात आहे. इथे मात्र पुन्हा एकदा गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. या क्षेत्ररक्षणाकडून आपल्याला पहिल्या षटकामध्ये देखील एक झेल निसटताना पाहायला मिळाला होता. तर शैलेशला सुद्धा इथे मोठं जीवनदान दिलं जात आहे. एक धाव याच एका धावेने संघाची धावसंख्या 38 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. दोन्ही फलंदाजांना एक एक जीवदान इथे दिलं जात आहे. या जीवदानाचा इथे उपयोग करावा लागेल. प्रथमेशची सुद्धा आता आपल्याला बॅट शांत असलेली पाहायला मिळेल. पहिल्या षटकामध्ये अप्रतिम फलंदाजी केली होती. त्यानंतर आपल्याला कुठेतरी प्रथमेश शांत असताना क्रीडांगणाच्या आपल्याला पाहायला मिळालंय. त्याचं चौथं षटक प्रगतीपथावर आहे. येणारे अजूनही 5 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. ट्रॅकिंग हेडवरती डोकरी हाताचा फलंदाज प्रथमेश पाहायला मिळतोय. पुढील चेंडू इथे मात्र मोठा फटका जरूर खेळायचा होता. निर्धाव चेंडूची सांगता करताना पाहायला मिळते. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातं. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी केली जाते. थोडस गती परिवर्तन केलं जाते. चेंडूवरती फिंगर रोल केली जाते. चेंडूवरती इथे नजाकत दाखवली जाते. गौरव उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला या सामन्यामध्ये पाहायला मिळाले. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन गौरव इथे मात्र मोठा फटका अलेक्सेच्या दिशेने खेळला देखील जात आहे. चेंडूला पाठवला जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी प्रथमेश आपल्याला आक्रमक भूमिका या सामन्यामध्ये संपूर्ण घेताना पाहायला. चौथ्या षटकाचा खेळ इथे सुरू असताना संघाची धावसंख्या 44 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. प्रथमेश जर का आपण विचार केला तर चौथ्या चेंडूवरती नाबाद 25 धावांची गोलंदाजी केली जाते. इथे मात्र पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मोठा फटका खेळला जरूर जातो. झेलबादची संधी आहे. इथे मात्र नक्कीच इथे चेंडूला आतमध्ये ट्रॅव्हल केला जात आहे. आपल्या संघासाठी इथे 4 धावांचे योगदान देताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळालाय. झेल तर नक्कीच घेतला होता, परंतु इथे स्वतःला बाउंड्री लाईनच्या बाहेर जाताना झोकून दिलाय. चेंडूला इथे आतमध्ये फेकला जातोय. नाही ना, कारण नक्कीच जो लाईनमॅन आणि जो पंच डिसिजन देतील तोच इथे ग्राह्य धरला जाईल. इतर कोणत्याही खेळूने आपला सल्ला द्यायचा नाहीये. जो लाईनमॅन डिसिजन देतील, जो पंच डिसिजन देतील तोच इथे अंतिम ग्राह्य धरला जाईल. इथे मात्र नक्कीच या चेंडूवरती 2 धावा घेतल्या जातात. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 46 धावसंख्येवरती. चौथं षटक अजूनही प्रगतीपथावर आहे. नक्कीच सर्व लाईनमॅन एक विनंती असेल, आपण आपापली जागा घ्यायची आहे आणि आपला कोणताही डिसिजन हा पंचांना विचारल्याशिवाय द्यायचा नाही आहे. नक्कीच लाईनमॅन वर्ग तुम्हाला पुन्हा एकदा विनंती असेल, आपण आपापली जागा घ्या. चौथं षटक प्रगतीपथावर आहे. अजून येणारे 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. प्रथमेश कडून अप्रतिम फलंदाजी आपल्याला आज संपूर्ण सामन्यामध्ये पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून गौरव तयार. पुढील चेंडू इथे मात्र लेक्शनच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातो. 1 धाव तर इथे कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहे. 2 धावांनी इथे संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 48 धावसंख्येवरती. अजूनही 2 धावांची गरज आहे संघाची हाफ सेंचुरी करण्यासाठी. प्रथमेश कडून अफलातून फलंदाजी पाहायला मिळाली. 16 चेंडूवरती ताबडतोड 29 धावांची खेळी या सामन्यामध्ये प्रथमेश करताना पाहायला मिळालाय. अजूनही चौथ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून गौरव तयार होईल. गौरव पंचाच्या उजव्या हाताकडून चौथ्या षटकातील अंतिम चेंडू. इथे मात्र स्लोवर टाकलेला चेंडू होता. नक्कीच बाईक स्वरूपात एक डिक्लेअर धाव घेतली देखील जाईल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 षटकाच्या अखेरीस बिलबाद 49 धावा पाहायला मिळतील.
सामन्याला देखील सुरुवात होते. गोलंदाजी मार करून आपल्याला दिनू पाहायला मिळालाय. निर्णायक शेवटचे 6 चेंडू घेऊन दिनू आपल्याला पहिल्या चेंडू लेक्सच्या दिशेने चेंडूला हा कटावला जरूर जातोय. दोन धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. नक्कीच पंचांकडे धाव मागितली जाते. लाईनमन तुमचा डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. नक्कीच पंचाचा इशारा जरूर आमच्यापर्यंत 4 धावांचा अप्रतिम फटका आपल्याला शैलेशच्या बॅटमध्ये पाहायला मिळाला. पहिल्या चेंडू फुलटॉस गुतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला होता. पहिल्या चेंडूवरती दिनवेच्या वरती आक्रमण चढवलं जातं. या 4 धावांनी संघाचं हाफ सेंचुरी ते पूर्वी होताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 53 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अफलातून फलंदाजी दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळाले. प्रथमेशचा विचार केला तर 17 चेंडू 30 धावा आणि शैलेशचा जर आपण विचार केला तर 8 चेंडूवरती ताबडतोब 17 धावांची फलंदाजी करत आहे. पुन्हा एकदा दिलं या पुढील चेंडू घेऊन इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटावला जरूर जातोय. पुन्हा एकदा चेंडू ट्रॅव्हल होतोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 4 धावांचा आणि नक्कीच क्षेत्ररक्षकाकडून चांगली कामगिरी नक्कीच आपल्याला पाहायला मिळते. परंतु थोडस अयशस्वी पाहायला मिळाला होता. नक्कीच सर्व खेळाडूंना सूचना असेल आपण स्वतःची जबाबदारी घ्यायची, सांभाळून खेळा. हार जिती प्रत्येक सामन्यामध्ये असतेच, परंतु आपल्या जीवाला सांभाळायचं आहे. नक्कीच बॅक टू बॅक 2 चेंडूवरती दोन्ही हडाघाती प्रहार आपल्याला शैलेशच्या माध्यमातून पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 57 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. भलं मोठं टार्गेट इथे उभं करण्याचा प्रयत्न आहे. धावांची ते डोंगर उभा करायचा आहे. नक्कीच आतापर्यंत 57 धावांवरती मजल मारली जाते. दिनूवरती आक्रमण चढवलं जाते. 2 चेंडूवरती 2 हडाघाती चौकार आले देखील आहे. तिथे मात्र तिसरा चेंडू होता. पंचांचा इशारा पुन्हा एकदा आमच्यापर्यंत येऊन पोहोचलाय. वाईड चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिली देखील जाते. या अतिरिक्त धावा या सामन्यामध्ये रोखाव्या लागतील आपल्याला. हा पहिला क्वार्टर फायनलचा सामना जो हार गया वो घर गया नॉकआउटचा आपल्याला हा सामना पाहायला मिळतो. लीग स्वरूपाचे सगळे सामने इथे संपलेत. आपल्याला या कंपल्सरी आपल्याला हा सामना जिंकावाच लागेल. पुन्हा एकदा दिलं होतं आणि ते मात्र फुलटॉप चेंडू होता. अलेक्साच्या दिशेने चेंडूला कटावलं जातोय. झेलबादची संधी आहे. इथे मात्र झेल टिपली जाते. धक्का क्रमांक 1 आपल्याला 58 या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालंय. शैलेश सारखा बोटागडी इथे गारद केला देखील जातोय. गौरवच्या माध्यमातून आपल्याला आज चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. चांगली झेल गौरवच्या माध्यमातून पाहायला मिळते. कोणत्या फलंदाजावरती आता विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं असेल, कारण उर्वरित अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 3 चेंडूवरती 3 घडावरती प्रहार करणं गरजेचं आहे. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला रोशन येताना पाहायला मिळेल. नक्कीच शैलेशचा जर आपण विचार केला तर 10 चेंडूवरती 21 धावांचे ताबडतोड फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्या बॅटमध्ये आपल्याला 2 चौकार व 1 षटकार पाहायला देखील मिळाला होता. आता स्ट्रायकिंग एंड वरती नवीन फलंदाज आपल्याला रोशन पाहायला मिळेल. मागच्या मॅचचा हिरो नक्कीच मॅन ऑफ द मॅचचा किताब जिंकलेला आपल्याला रोशन पाहायला मिळेल. उर्वरित अजूनही 3 चेंडूंचा सामना करण्यासाठी रोशनला इथे क्रीडांगणाच्या आतमध्ये पाठवलं देखील जात आहे. गोलंदाजी मार करून दिनू तयार होईल. अंतिम षटकातील 3 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी कमबॅक करणं गरजेचं असेल. निर्धाव चेंडू फेकावे लागतील. ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू होता. लेक्साच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातोय. 1 धाव तरी इथे कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट केल्या जातील. तिसऱ्या धावेचा प्रयत्न धावबाची इथे संधी निर्माण झाली होती. गडच्या क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला नक्कीच मिळत आहे. इथे मात्र 3 धावा कंप्लीट केल्या देखील जात आहेत. जिथे कुठे 2 धावा होते त्या 2 धावांवरती ते तिसऱ्या धावेचं रूपांतर केलं गेलं आहे. या 3 धावांनी संघाची धावसंख्या 61 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. आतापर्यंत भलं मोठं इथे टार्गेट इथे सेट करण्याचा प्रयत्न आहे. धावांचा इथे डोंगर उभा केला जातोय. अजून निर्णायक 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पंचांच्या उजव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला आपल्याला दिनू तयार होताना पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग हेड वरती आता एक हार्ड हिटर फलंदाज डावकऱ्या हाताचा प्रथमेश पाहायला मिळतोय. 17 चेंडूवरती ताबडतोड 30 धावांची फलंदाजी करत प्रथमेश या सामन्याचा हिरो आतापर्यंत ठरलेला पाहायला मिळेल.
पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून दिलं यार फुलटॉस घेतो या चेंडू नक्कीच होता स्लोवर चेंडू होता चेंडूवरती फिंगर रोल केली होती नजाकत दाखवली होती निर्धाव चेंडूची इथे सांगता घडताना पाहायला मिळते शेवटच्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारा उत्कृष्ट टप्पा इथे दिनूच्या माध्यमातून मेंटेन केला जातोय गतीत इथे परिवर्तन केलं जात नाही पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून दिलं तयार अंतिम चेंडू असेल फुलटॉस चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटावला जरूर जात आहे चांगले क्षेत्ररक्षण आपल्या क्षेत्ररक्षणाकडून पाहायला मिळाले पच किती धाव आहे त्या चेंडूवरती नक्कीच डेड बॉल इथे घोषित केला जातोय या क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला ज्या विद्युत तारा पाहायला मिळतात त्या विद्युत तारेला जर का चेंडू लागला तर इथे आपल्याला चेंडू हा डेट पाहायला मिळणार आहे अजूनही शेवटच्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ आता मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल फटका तर आपला दूर होता परंतु इथे आता समोरच्या दिशेने अजूनही षटकार येणं गरजेचं असेल पुन्हा एकदा प्रथमेश फलंदाजी मार करून तयार इथे मात्र पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू लेगसाईडच्या दिशेने चेंडूला कटावला झेलबाची संधी आहे तिसरी झेल या क्षेत्ररक्षकडून आपल्याला या सामन्यामध्ये निसटताना पाहायला मिळेल गच्चाळ क्षेत्ररक्षण नक्कीच या क्षेत्ररक्षकडून आपल्याला पाहायला मिळतंय 2 धावा तर कंप्लीट केले जाते तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न करत असताना इथे आपल्याला रोशन धावबाद होताना पाहायला मिळेल टोटली चेंडूवरती 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या 63 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली 64 धावांचा भला मोठा टार्गेट इथे उभं केलं जाते प्रशांत 11 या संघासमोर करंट माझा तुम्हाला तो सरकार सवी स्पोर्ट्स आपलं क्षेत्ररक्षण लवकरात लवकर आपण सजवून घ्या
64 धावांचा पाठलाग करत आपल्याला प्रशांत तेलेवाल संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाला. स्ट्रायकिंग एड वरती ऋषिकेश सोनवणे स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला दिनू पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार एक उत्कृष्ट गोलंदाज मिथुन याच्या वरती सोपवलं जाते. संपूर्ण स्पर्धेमध्ये त्याच्या माध्यमातून आपल्याला अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली. वेगेशन त्याच्या गोलंदाजीतून आपल्याला पाहायला मिळाले. स्लोवर चेडू तीसरार गोलंदाजीसाठी सुद्धा त्याला ओळखला जातो. मिथुन आपल्याला गोलंदाजी मार करून पाहायला मिळेल. गतीत परिवर्तन करण्यासाठी माहीर असलेले गोलंदाज पाहायला मिळेल. पहिला चेडू असेल पंचांच्या डाव्या हाताकडून चप्पल वन खेळण्याचा प्रयत्न. इथे मात्र पंचांचा इशारा जर आमच्यापर्यंत येतोय. वाईट चेडूचा अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करताना इथून पाहायला मिळालाय. याच अतिरिक्त धावेने संघाचं खातं खोललं जातंय. धावांचं इथे श्री गणेश होतोय. वाईट आहे. चांगल्या टप्प्यावरती ते गोलंदाजी करणं गरजेचं आहे. ऋषिकेशसाठी द्विर ताबडतोड फलंदाजी ते करावी लागेल. 64 धावांचा पाठलाग करायचा येणार 30 चेडू वरती. पुन्हा एकदा पुढे चेडू इथे मात्र लेक्चरच्या दिशेने हलक्या तरी चेडूला केटवलं 0-4. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. नक्कीच 13 धावांच्या सरासरी इथे चालावं देखील लागेल. प्रत्येक षटकामध्ये 13 धावा या कंपल्सरी आपल्याला खर्च कराव्याच लागणार. स्ट्रायकिंग एड वरती आपल्याला आता दिनू पाहायला मिळेल. आक्रमक फलंदाजी ती करावी लागेल मिथुनच्या विरोधामध्ये. इथे मात्र लेक्चरच्या दिशेने फटका खेळला जरूर जातोय. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जाते. 2 धावे इथे कंप्लीट केल्या जातील. तिसऱ्या धावेचा हा प्रयत्न नक्कीच असेल, परंतु कॉलेज थोडंसं आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये चांगलं पाहायला मिळेल. दोन्ही फलंदाजांच्या ताळमेळ आपल्याला चांगला पाहायला मिळतोय. 2च धावा या चेडूवरती घेतल्या जातात. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करत आपल्याला मिथून तयार होताना पाहायला मिळतोय. पंचाच्या डाव्या हातावर राईट हातावर विकेटने गोलंदाजीला सुरुवात करतोय. इथे मात्र मोठा फटका रिक्षाच्या दिशेने खेळला जातोय. झेलबाची जाते, झेल येते, टेपली जाते. दिनूला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. 4 या धावसंख्येवरती पहिला मोहरा इथे गारद केला जातोय. चांगली गोलंदाजी चांगला टप्पा इथे मेंटेन केला होता. अमितच्या माध्यमातून चांगली इथे झेल आपल्याला पाहायला मिळाली आहे. संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती रोखली जाते. पहिला गडी 4 या धावसंख्येवरती गारद केला जातोय. 13 रनच्या 13 धावांच्या सरासरीने ते चालावं लागेल. प्रत्येक षटकामध्ये 13 धावा या खर्च कराव्याच लागतील. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून मिथून तयार. पुढील चेंडू असेल पंचाच्या उजव्या डाव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करतोय. समोरच्या दिशेने मोठा फटका आक्रमक खेळला देखील जातोय. चेंडूला ट्रेव्हल नक्कीच केला जाईल. वन लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी रोहित आपले इरादे स्पष्ट करताना पाहायला मिळाले. पहिल्या चेंडूवरती आक्रमक भूमिका इथे क्रीडांगणाच्या आतमध्ये घेतली देखील जाते. अशाच प्रकारची फटकेबाजीची गरज या संपूर्ण सामन्यामध्ये आपल्याला दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 8 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल. अजूनही पहिल्या षटकातील 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. स्ट्रायकिंग एंड वरती होईल तर नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतोय. ऋषिकेशचा जर का आपण विचार केला तर गोलंदाजी थोडीशी आपल्याला त्याच्या माध्यमातून खराब पाहायला मिळाली होती. इथे मात्र अप्रतिम चेंडू होता, परंतु इथे स्वेरबारा नक्कीच पाहायला मिळते. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईट चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिली देखील जाते. रिक्वायर रेट आपल्याला 13 धावांचा पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून मिथून तयार. पुढील चेंडू घेऊन इथे मात्र स्लो वाढले. चेंडू समोरच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबाची संधी आहे. इथे मात्र अमितच्या माध्यमातून अप्रतिम झेल आपल्याला पाहायला मिळालाय. 2 ते 3 वेळा चेंडू हातातून निसटला होता, परंतु झेल इथे अचूक टेपली देखील
खेळ आपल्याला त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले आहेत. अरे ओव्हर होती कंप्लीट झाली आता. एकच बॉल आहे ओव्हर होती कंप्लीट बॉल. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये संदेशला दाखल केला देखील जातो. इथे मात्र आक्रमक पवित्र ते घ्यावा लागेल. 64 धावांचा हा पाठलाग करत प्रशांत इलेव्हन संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय. स्ट्रायकिंग गेटवरती संदेश पाहायला मिळते. पहिल्या षटकातील अंतिम चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळला जातो. झेलबादची संधी इथे मात्र झेल टीमने देखील जाते. धक्का क्रमांक 3 आपल्याला 9व्या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या रोखली जाते. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 9 हे पाहायला मिळते. मिथुनकडून अप्रतिम गोलंदाजी झाली आहे. 9 धावा इथे खर्च केल्या जाते. 3 गड्यांना इथे माघारी पाठवले जाते. जे हुकमाचे एक्के होते ते क्रीडांगणाच्या आपल्याला बाहेरच्या दिशेने जाताना पाहायला मिळाले. पहिल्या षटकातील 5व्या आणि 6व्या चेंडूवर इथे 2 गडागडी आपल्याला विकेट घेताना विकेट पाहायला मिळाला. अप्रतिम गोलंदाज आहे संपूर्ण स्पर्धेमध्ये. त्याच्या माध्यमातून आपल्याला चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. नवीन गोलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रथमेश गोलंदाजी बार करते. आर्थिकचा जादूगर म्हणून ज्याला ओळखला जातो. रिव्हर्ससाठी केला इथे मात्र एक धाव कंप्लीट केली जाते. नैसर्गिक अडथळा चेंडू इकडचा तिकडे ट्रॅव्हल होताना पाहायला मिळालाय. एका धावेवरती इथे समाधान मानावती केले. अप्रतिम फटका आपल्याला ऋषिकेशच्या माध्यमातून पाहायला जरूर मिळाला होता. समोरच्या दिशेने फटके खेळावे लागेल. मोठे फटके ते खेळावे जरूर लागणार आहेत. संघाची धावसंख्या देखील दुहेरी अंकात आपल्याला प्रवेश करताना पाहायला मिळाली. संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 10 ही धावसंख्या पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून प्रथमेश या पंचाच्या उजव्या तोडून गोलंदाजीला सुरुवात करतोय. स्लोवर टाकलेला चेंडू होता. सकारावला चेंडू समजत नाहीये. चेंडू बाईक स्वरूपात देखील सुरुवात एका धावेसाठी जातोय. बॅटरी बॉलचं इथे कनेक्शन होत नाहीये. प्रॉपर टायमिंग इथे जुळून यावं लागेल. चेंडू सीमारेषेच्या बाहेर पाठवावे लागतील. नॉकआउटचा सामना आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. जो संघ येथे हरेल तो या स्पर्धेतून बाहेर होणार आहे. या स्पर्धेतला त्या संघाचा प्रवास तिथेच आपल्याला थांबताना पाहायला मिळेल. जो संघ या सामन्यामध्ये विजय संपादन करेल तो थेट दुसऱ्या सेमीफायनल मध्ये आपल्याला टीसीसी कुचाम या संघासोबत खेळताना पाहायला मिळणार आहे. पुढील चेंडू इथे मात्र स्लोवर टाकलेला चेंडू बॅटची हलकीशी गडाकी चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. यात एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 12 या धावसंख्येवरती. दुसऱ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारे चांगली गोलंदाजी प्रथमेशच्या माध्यमातून पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग प्रथमेश केलेला चेंडू होता. चेंडू घेतोय पायांचा वेध. निर्धाव चेंडूची ते संख्या घडताना पाहायला मिळते. चेंडूवरती फिंगर रोल केली जाते. प्रथमेश आपल्या चेंडूवरती नजाकत दाखवत आहे. अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. फिरकीचा जादूगर म्हणून ज्याला ओळखला जातो तशाच प्रकारची फिरकी गोलंदाजी इथे केली देखील जाते. पुढे चेंडू इथे मात्र लेगरी केलेला चेंडू इथे सकाराला समजत नाही. परंतु इथे स्वेअरवार आपल्याला पाहायला मिळालाय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय वाईड चेंडूचा. याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 13 या धावसंख्येवरती. येणाऱ्या 20 चेंडूवरती 51 धावांची अजूनही गरज असणार आहे. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला सकाराम पाहायला मिळतं. बॅट टुकल आव्हान केलं जातं. इथे मात्र हापी चेंडू होता. धक्केचा पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय वाईड चेंडूचा. आणि धावून देखील 1 धाव इथे कंप्लीट केली जाते. वाईट +1 टोटली चेंडूवरती 2 धावा इथे वसूल केल्या जातात. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 15 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल. दुसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. आता मात्र रिक्वायर रन रेट आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. 14.70चा रिक्वायर रन रेट पाहायला मिळाला. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. फिरकी इथे दाखवली जाते. निर्धाव चेंडूची इथे संख्या घडताना पाहायला मिळेल. उत्कृष्ट लेग ब्रेक केलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळालाय. ऋषिकेशला जकडून ठेवलं जात नाही. पॅडली बॉलचं इथे कनेक्शन होत नाहीये. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणाऱ्या संघाची धावसंख्या रोखली जाते. 3 गड्यांच्या मोबदल्यावरती इथे 15 धावा वसूल केल्या जाते. येणाऱ्या आता 19 शेड्यूलवरती 49 धावांची गरज असणार आहे. ताबडतोड इथे फलंदाजी करावी लागेल. रिवासाठी केलाच येतोय. तिकडे जत्रक्षक इथे तैनात केला देखील जातोय. एकच धाव इथे धावून कंप्लीट केली देखील जाईल. एका धावेवरती समाधान मानावं लागणार आहे. 2 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 16 धावा. येणाऱ्या आता 18 चेंडू आणि 48 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी प्रशांत 11 या संघाला.
चांगली गोलंदाजी आपल्याला प्रथमेश आणि मिथुनच्या माध्यमातून पाहायला मिळाली. रोशन वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या आणि संघाकडून तिसरं षटक हाताळण्यासाठी रोशनला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातो. स्ट्रायकिंग एंडवरती ऋषिकेश नॉनस्ट्रायक एंडवरती आपल्याला सकाराम पाहायला मिळेल. पिकवर रेंद्र आपल्याला आता 16 धावांचा पाहायला मिळतोय. 3 घडाघाती येते षटकार येणं गरजेचं असणार आहे. प्रत्येक षटकामध्ये आपल्याला 16 धावा या खर्च करावे लागतील तर आपण या सामन्यामध्ये विजय संपादन करू शकता. गोलंदाजी बार करून रोशन तयार. वैयक्तिक कुठेतरी पहिल्या आणि संघाकडून तिसरं षटक घेऊन आपल्याला पाहायला मिळतंय. 55 डाव्या हाताकडून अर्थातच राईट आर्म ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंड वरती ऋषिकेश पाहायला मिळतोय. बॅट टू गोल आव्हान केलं जात आहे. पहिला चेंडू असेल रोशन याचा आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. अलेक्साच्या दिशेने मोठा भडका खेळा जरूर जातोय. इथे मात्र झेलबाची संधी होती. संधी निसटल्या. चेंडू ट्रॅव्हल होतोय बॉर्डर लाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी ऋषिकेशला अशाच प्रकारची फटकेबाजी करणं आपल्या संघासाठी गरजेचं आहे. अफलातून फटका आपल्याला त्याच्या बॅट मधून पाहायला मिळाला होता. संघाची धावसंख्या 20 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. सर्व क्रीडारसिक प्रेमींना एक विनंती असेल जे आपण डगावच्या दिशेने 4 आहेत त्या 4 वरती जे क्रीडारसिक प्रेमी बसलेत जे प्रेक्षक बसलेत त्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो आपण ते 4 वरून उठायचं आहे. यष्टीरक्षकाचा मागचा जो डगावट आहे ज्याच्यावरती 4 ठेवले ते 4 वरती जे कोणी बसलेत त्यांनी उठायचं. पुढे आपण सामन्याच्या दिशेने आपल्या ऋषिकेशच्या माध्यमातून रिव्हर्स अटेंड केलेला फटका पाहायला मिळाला होता. चेंडूला बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी पाठवलेला पाहायला मिळाला. बॅक टू बॅक 2 चेंडूवरती 2 घडाघाती चौकार ऋषिकेशच्या बॅट मधून पाहायला मिळालेत. संघाची धावसंख्या 24 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. नक्कीच अजूनही 2 ते 3 घडाघाती अजूनही जर फटके आले तर प्रशांत 11 हा संघ पुन्हा एकदा सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंडवरती धडकेबाज फलंदाज ऋषिकेश पाहायला मिळाला. नेक्स्टच्या दिशेने मोठा फटका जरूर खेळायचा होता. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागणार आहे. याच एका धावेने संघाची धावसंख्या 25 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. आता मात्र सामन्यामध्ये रंगत घडताना पाहायला मिळेल. येणाऱ्या आता 15 चेंडूवरती 39 धावांची गरज आहे. 15 चेंडू आणि 39 धावा कोणता संघ येथे विजय संपादन करणार हे देखील बघणं गरजेचं असणार आहे. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन आपल्याला पाहायला मिळाला आहे. लेक्सच्या दिशेने मोठा फटका खेळणं जरूर जातोय. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. ऋषिकेशला स्ट्रायकिंग एंड वरती आणलं जात आहे. तिसऱ्या षटकातील अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असताना या 2 चेंडूवरती फटके येणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी बार करून रोशन तयार होईल. पुढे चेंडू पुन्हा एकदा रिव्हर्स अटेम्प्ट केला जातोय. ऑफसेटच्या दिशेने चेंडूला पाठवला जरूर जातोय. 1 धाव तरी ते कंप्लीट केली जाते. गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षणामध्ये पाहायला जरूर मिळालंय. चेंडूला पाठवला जातोय बॉर्डर लाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी नक्कीच क्षेत्ररक्षणावर आपल्याला मोठी चूक घडताना पाहायला आपल्या संघाला परत घेऊन येताना पाहायला मिळेल. 13 चेंडूवरती अजूनही 34 धावांची गरज आहे. आक्रमक भूमिका ऋषिकेशच्या माध्यमातून घेतली जाते. लेक्सच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बॉर्डर लाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी आक्रमक भूमिका इथे ऋषिकेश घेताना पाहायला मिळालंय. नक्कीच रोशन याचं महागडा षटक आपल्याला पाहायला मिळालं. 18 धावा त्याच्या षटकामध्ये खर्च केले.
अप्रतिम पाहायला मिळालं होतं. 9 धावा इथे खर्च केल्या, 3 गडी इथे गारद केले, 3 हुकमाचं एक प्रशांत दिलेवाल्या संघाची क्रीडांगणाच्या बाहेर पाठवले देखील होते. तोच गोलंदाज आता चौथा निर्णायक षटक फेकण्यासाठी क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातो. हॅट्रिक चेंडू आपल्याला मिथूनसाठी पाहायला जरूर मिळणार आहे. येथे मात्र चेंडू पायांचा वेध घेताना पाहायला मिळालं. लेग बॅकच्या स्वरूपात एक धाव इथे कंप्लीट केली जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 35 वरती जाऊन पोहोचली. सामन्यामध्ये अजूनही मित्रांनो लढत आहे. 11 चेंडूवरती 29 धावांची गरज आहे. या षटकामध्ये 2 ते 3 मोठे फटके येणं गरजेचं आहे. सामन्याला रूपरेषा आपल्याला सकाराम देतो का पाहायला बघायचं आहे. पुन्हा का पुढे चेंडू लेक्सच्या दिशेने मोठा फटका खेळला जरूर जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 37 या धावसंख्येवरती. तिसऱ्या षटकातील चौथ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार. 4 आपल्याला निर्णायक चेंडू पाहायला मिळतील. या 4 चेंडूवरती जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा प्रयत्न नक्कीच सकाराम आणि ऋषिकेशचा असेल. 10 चेंडूवरती अजूनही 27 धावांची गरज आहे. कुठेतरी ऋषिकेशला आता स्ट्रायकिंग एंड वरती आणणं गरजेचं आहे. ऋषिकेशचा जर का आपण विचार केला तर 9 चेंडूवरती ताबडतोब 20 धावांची फलंदाजी करतोय, तर सकाराम 6 चेंडूवरती 4 धावांची फलंदाजी करताना पाहायला मिळालाय. इथे मात्र पंचांचा इशारा जर आमच्यापर्यंत येतोय वाईट चेंडूचा. इथे मात्र अतिरिक्त धावा दिल्या देखील जात. या अतिरिक्त धावा इथे रोखाव्या लागतील. एक धाव या सामन्यामध्ये महत्वपूर्ण ठरणार आहे. समीकरण मैदानामध्ये बदललंय. 10 चेंडूवरती 26 धावांची गरज आहे. मिथुनवरती आता कुठेतरी आपल्याला दबाव येताना पाहायला मिळतोय. चौथ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पहिल्या क्वार्टर फायनलचा सामना आपल्याला या स्पर्धेचा पाहायला मिळतोय. प्रशांत 11च्या विरोधामध्ये सावी स्पोर्ट्स. पुन्हा एकदा पुढील चेंडू इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने हलक्याच्या चेंडूला कंटाळला जातो. एक धाव तरी कंप्लीट केली जाते. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. नक्कीच आता ऋषिकेशला स्ट्रायकिंग एंड वरती आणलं देखील जात आहे. संघाची धावसंख्या पुढे सरकली 39 या धावसंख्येवरती. येणारे आता 9 चेंडू आणि 25 धावांची गरज आहे. ऋषिकेश मध्ये नक्कीच क्षमता आहे. त्या 25 धावा तो खर्च करू देखील शकतो. 9 चेंडू आणि 25 धावा येणार. आता 3 चेंडूवरती 2 मोठे फटके येणं गरजेचं आहे. या 2 फटक्याने आपल्याला या सामन्याची रूपरेषा पाहायला मिळेल. इथे मात्र मोठा फटका लेक्सच्या दिशेने खेळला जातोय. झेलबाची संधी आहे. इथे मात्र झेल घेतली जाते. आक्रमक फलंदाज सामन्यामध्ये येऊन टेपला नक्कीच कमबॅक आपल्या सगळ्यासाठी केलं जात आहे. मिथूनकडून आपल्याला चांगली गोलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळाली. वैयक्तिक अचूर्य 10 चेंडू फेकल्या. 10 चेंडूवरती 13 धावा खर्च करत 4 गडी गारद देखील केले. 4 हुकमाचं एक आपल्याला या क्रीडांगणामध्ये पाहायला मिळालं. त्या 4ही फलंदाजाला क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता दाखवला जातोय. येथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातो. अकोट टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. निर्धाव चेंडूची सागता घडताना पाहायला मिळाली. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रशांतला दाखल केला जातोय. आता मात्र येणारे 7 चेंडू आणि 25 धावांची गरज असणार आहे. हा सामना जिंकण्यासाठी प्रशांत 11 या संघाला जोपर्यंत ऋषिकेश मैदानामध्ये होता तोपर्यंत या सामन्याचं आपल्याला चित्र वेगळं पाहायला मिळालं होतं. परंतु आता ऋषिकेशला क्रीडांगणाच्या बाहेर पाठवलं जात आहे. या चेंडूवरती 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. गचाळ आपल्या क्षेत्रक्षण नक्कीच पाहायला मिळालं. 2+1 टोटली चेंडूवरती 3 धावा. या 3 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली 42 या धावसंख्येवरती. आता मात्र येणारे 6 चेंडू आणि 22 धावांची गरज. हा सामना आपल्याला महत्वपूर्ण ठरणार आहे. या सामन्यामध्ये जर का आपण विजय संपादन केला तर थेट आपण दुसऱ्या सेमीफायनल साठी प्रवेश करणार आहात. जो संघ या स्पर्धेमध्ये पराभव होईल त्याचा या स्पर्धेमधला प्रवास इथे संपणार आहे. पहिल्या क्वार्टर फायनलचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला फायनली संघ या स्पर्धेचा आपल्याला पाहायला मिळाला भैरवगड पॅन्थर्सचा संघ. अप्रतिम लढत आपल्याला पहिल्या सेमीफायनलमध्ये पाहायला मिळाली. DCC कोसांबीच्या विरोधामध्ये भैरवगड पॅन्थर्सचा संघ फायनलिस्ट संघ पहिला पाहायला मिळालाय. ओमकार याच्यावरती विश्वास दाखवला जातोय. पंचांच्या डाव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात केली. पहिला चेंडू इथे मात्र त्रिफळाची येत होत आहे. यष्टी इथे उद्ध्वस्त केली जाते. षटक क्रमांक 5
या ठिकाणी आपल्या व्यासपीठावरती मी सन्माननीय माननीय आदरणीय आपल्या गावचे सरपंच राजू शेठ गुजर यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर आदरणीय दीपकजी काणेकर आणि ज्यांनी आपल्याला भोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, मला वाटतं आदरणीय राम मोरे असतील, त्याचबरोबर आदरणीय केशवजी जिनगरे असतील आणि महादेवजी जिनगरे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मित्रांनो, एकदा टाळ्या वाजवूया, कारण 2 दिवसाचं जेवण आहे ते आपण कधीही विसरू शकत नाही. त्याचा स्वाद, एक जबरदस्त जेवणाचं या ठिकाणी ज्यांनी व्यवस्था देण्याचं काम केलं, असं एक उत्तम व्यक्तिमत्व या व्यासपीठावर दाखल झालेले. धन्यवाद. पुढे आपण पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता. समोरच्या दिशेने चेंडूला ट्रॅव्हल केलं जातं. एकदा जर कंप्लीट केली जाते, एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धाव्यामध्ये केलं जातं. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली. 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 44 धावा, येणारे 4 चेंडू आणि 20 धावांची गरज आहे. 3 इथे मोठे फटके येणं गरजेचं आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला गौरव पाहायला मिळतं. गौरव मध्ये नक्की श्रमता असेल. 3 इथे मोठे फटके येणं गरजेचं आहे. पहिला चेंडू आपल्याला पाहायला नक्कीच मिळतं. इथे मात्र लेक्चरच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटून काढला देखील जातो. या ठिकाणी आदरणीय विकासजी झगडे या गावचे सन्माननीय तंटमुक्त समिती अध्यक्ष, ज्यांनी स्पर्धेसाठी लागणारे संपूर्ण चेंडू उपलब्ध करून दिले, ते सुद्धा दाखल झालेले आहेत. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, माजी ग्रामपंचायत सदस्य आणि भोजन व्यवस्थेमध्ये एक अग्रगण्य असणारं नाव महादेवजी जन्मे यांचा या ठिकाणी यथोचित मानसन्मान करतो आदरणीय दीपकजी काणेकर. आदरणीय काणेकर यांनी स्पर्धेसाठी लागणारे स्टंप आहेत ते दिलेले आहेत आणि त्यांच्याकडूनच आपण भोजन व्यवस्था करणारे आदरणीय महादेवजी जनगरे यांचा माजी ग्रामपंचायत सदस्य असणारे मानसन्मान आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. जसं आपण प्रत्येक सामन्याच्या दुसरे फक्त या सामन्यामध्ये आपल्याला औपचारिकता बाकी असलेली पाहायला मिळेल. एका चेंडूवरती 17 धावांची गरज. धावांची गरज औपचारिकता या सामन्यामध्ये पाहायला मिळेल. सावी स्पोर्ट्स जवळजवळ आपल्याला विजय संपादन करताना पाहायला मिळालाय. सावी स्पोर्ट्स संघाचं हार्दिक अभिनंदन असेल. दुसऱ्या सेमीफायनल साठी आपण तिथे या स्पर्धेला पाहायला मिळाले. तर TCC कुसांबीच्या विरोधामध्ये आपल्याला दुसऱ्या सेमीफायनलचा सामना सावी स्पोर्ट्सच्या विरोधात पाहायला मिळेल. आपण लगेच दुसऱ्या सेमीफायनलचा सामना सुरुवात करणार आहोत. सावी स्पोर्ट्स संघाचा कर्णधार आणि TCC कुचांबी संघाचा कर्णधार आमच्यापर्यंत येऊ द्या. आपण लगेच दुसऱ्या सेमीफायनलला सुरुवात करणार आहोत. वेळेच्या अभावाकरता आपल्याला सामने हे आताचा सामना हा 4 क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये मॅच हिरो ठरलाय. प्रथमेशला विनंती असेल त्याने त्याचा पहिला मॅच किताब घेण्यासाठी याचं अप्रतिम ठिकाणी करणार आहोत. तो वाटतो बॅटिंग झाला, पण तो बंद का केला होता कॅमेरा? एक उत्कृष्ट फलंदाज, एक अष्टपैलू कामगिरी करणार आहे. हॅलो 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 आवाज द्या. या ठिकाणी विनंती करतो, कुंभारखाणी गावचे सन्माननीय सुपुत्र आणि शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेचे सन्माननीय उपाध्यक्ष आदरणीय संदीपराव सुर्वे यांच्या शुभ हस्ते
एक उत्कृष्ट फलंदाज उत्कृष्ट कबड्डीपटू सुद्धा असणारा प्रथमेश खापरे याचा आपण या सामन्याचा हिरो म्हणून सन्मान करतोय. पाहणार आहोत कारण महासंग्रामामध्ये खेळण्याचे भाग्य कोणत्या संघाला मिळणार याचं चित्र या सेमीफायनल मध्ये स्पष्ट होणार आहे. दोन्ही संघ तगडे आहेत. सावी स्पोर्ट्स वर्सेस TCC कोचांबे. कुठे कुचांबे पंचक्रोशीच्या वतीने भव्य दिव्य क्रिकेटचा हा महासंग्राम या ठिकाणी संपन्न होत असताना आपली प्रार्थनीय अशी उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. आपलं मनपूर्वक या ठिकाणी व्यासपीठावरून हार्दिक हार्दिक स्वागत असेल. त्याचबरोबर त्यांच्या समेत असणारे आमचे धोळे सर यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन होते. मी विनंती करतो आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे. या ठिकाणी कुट्रे गावचे सन्माननीय आद्य नागरिक सन्माननीय राजू शेठ गुजर एक उत्तम नेतृत्व यांच्या शुभस्ते आपण पाहतोय मान्यवरांचा सन्मान करताना. आदरणीय पाटील सर आणि पवार सरांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. मी दीपकजी काणेकर यांना विनंती करतो आपण यानंतरचा सन्मान मान्यवरांचा आपण संपन्न करायचा आहे. त्यानंतरचा सन्मान आदरणीय धोळे सरांचा संपन्न करतील सन्माननीय महादेवजी जिनवरे यांना विनंती असेल. आदरणीय दीपकजी काणेकर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी सरांचा सन्मान करायचा आणि यानंतर आदरणीय सन्माननीय धोळे सर यांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय महादेवजी जिनवरे माजी ग्रामपंचायत सदस्य कोठरे यांना विनंती असेल आपण धोळे सरांचा सन्मान करायचा आहे.
दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू राखीव खेळाडू आपल्याला विनंती असेल काही क्षणातच आपण व्यासपीठावर दाखल व्हायचंय. जे सर्व खेळाडूंना परिचित असतील असे कृपया आपल्याला विनंती असेल. यानंतर सरांना मी विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक स्टेजवरती स्थानापन्न व्हायचंय. एक उत्तम दर्जाचा सामना जो संघ विजय श्री किचन आणणार तो संघ थेट महासंग्रामामध्ये भिडणार तो भैरवगड पॅन्थर्स या संघासमोर. या पहिला चालू इथं माच करायला बघताय ना तुम्ही इथं मी ओरिजिनल मी नका तुमचं आभार.
चांगला आकार मात्र बाउन्स करतोय आणि आता मात्र पुढील बिंदूचा सामना होणार आहे. धावसंख्या आहे या ठिकाणी 2 गटामध्ये लेखी या आपण घेऊन काढलेला चेंडू आणि कठीण समय आहे पण कठीण समयाला या ठिकाणी टाकले एक महत्वपूर्ण सामन्यामध्ये
एक धाव आठ धाव संख्या या जोडीला खास करून या ठिकाणी अशी फलंदाजी या वेळेला आर्यन सामना करणार आहे आर्यन एक ज्याच्या मात्र बदल करून होत आहे विशेषतः या सामन्यामध्ये आर्यन चेंडू घेण्यासाठी मात्र आर्यन मात्र सुरुवातीला पडझड झाली कारण चांगले मोहरे बाहेर गेले पण मात्र खेळ दाखवतोय आपल्या संघ मालकाला या वेळेला मानायचं दुसरे महासंग्राम आहे दुसरे तीन लढाईच्या मात्र नवीन नरेंद्र उत्तम चांगली करण्यासाठी आमंत्रित केले गेले कमी कमी त्या क्षेत्रामध्ये महासंग्रामामध्ये झालेल्या सोबत या वेळेला माहिती केली या चेंडूवर नियंत्रण करण्यामध्ये सामन्यामध्ये आपल्याला भारी करायचं असेल सामन्यामध्ये करायचं असेल तर निश्चितच चेंडू आपल्याला महत्वाचा आहे 30 षटक या ठिकाणी चालू साधे जाणारा चेंडू आणि पुन्हा एकदा एक जादा चेंडू टाकावा लागणार आहे अतिरिक्त चेंडू टाकावा लागणार आहे कारण हा मात्र अवांतर चेंडू असल्याचं त्यांनी घोषित केलेलं आहे
या ठिकाणी तिसरं षटक चालू आहे. आपण पाहतोय नरेंद्र शिर्के यांच्या गोलंदाजीमधून पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहेत. बघूया 19. आता मात्र उंच पुरा असं मारलेला फटका. बघूया या फटक्यावरती झेल होतो का आणि हा झेल टिपला जातोय. या संघाचा एक मोठा आघात. अजूनही संधी आहे, कारण या ठिकाणी 4 षटकांच्या सामन्यामध्ये आपण पाहायचंय एक जोरदार फटकेबाजी झाली पाहिजे. सन्मानजनक या ठिकाणी धावसंख्या उभारणं गरजेचं आहे जर आपल्याला या संघासाठी जर ग्रँड फिनालेमध्ये दाखल व्हायचं असेल तर. आता मात्र फटका मारतोय, बघूया काय घडतं. या ठिकाणी झेल तर होणार नाहीये, एकच धावेवरती समाधान मानावं लागतं आणि निश्चितच एका धावेनुसार संघाची धावसंख्या होतीये ती 21-5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. अजून तिसऱ्या षटकातील 2 चेंडू फेकणं बाकी आहे. 7 धावले होते तो सुदेश अमित याची. 5 चेंडूमध्ये 7 धावा करतोय तो अमित. पुन्हा एकदा नरेंद्र शिर्के, या वेळेला मात्र सुरेख फटका आहे पण तेवढा सुंदर फेकलेला खेळ अप्रतिम त्याचं कौतुक केलं जातं. मित्रांनो, जमिनीमध्ये झेल घेणं सोपं नसतं, झेपावत हा झेल घेतला जातोय. या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद कोकरे गटाचे आणि आपल्या चिपळूण तालुक्याचे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख सन्माननीय सिद्धार्थजी कदम साहेब या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मी विनंती करतो की सन्मानपूर्वक आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय.
नरेंद्र शिर्के यांचा पुढील चेंडू, या वेळेला चेंडू जबरदस्त ठेवला, ज्या क्षेत्ररक्षकाने याआधी जबरदस्त झेल टिकला होता त्याच्या बाजूला मात्र थोडसे कच्चा असं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत आणि या 2 धावांविषयी 30रं षटक संपल्याची खूण पंच आमच्या बाजूने करतायत आणि 3रं षटकच्या समाप्तीनंतर धाव संख्या होतीये या ठिकाणी 23. 6 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या ती 23. एका बाजूला लढखडणारी पारी आपण पाहतोय पण त्याला आकार देण्याचं काम करते ती मैदानात खेळपट्टीवर खेळणारी ही जोडी. अप्रतिम पद्धतीचा खेळ करावा लागणार आहे कारण निर्णायक षटक फेकलं जाणार आहे. या 6 चेंडूमध्ये किती धावा जमवल्या जातात हे पाहणं गरजेचं आहे. पण परेशला मानलं पाहिजे, केवढाही मोठा संघ असू दे मित्रांनो, मनावर दडपण न घेता, मनावर दबाव न घेता फक्त आणि फक्त आपल्या खेळाडूंना खेळवत राहायचं हेच एका मोठ्या खेळाडूचं काम असतं. शांत माइंड. आणि आता मात्र नवीन गोलंदाज येतोय विनय. हो हो हो, या वेळेला विनयला सुद्धा कशा प्रकारे गोलंदाजी करायचं याचा कानमंत्र दिलेला आहे तो परेशनं आणि आपल्या बॉलिंग मार्कवर जातो तो विनय. आणि या वेळेला सामना करणार आहे तो सुदेश. विनय आपल्या शेतातील पुढील चेंडू, या वेळेला मात्र चेंडू घेऊन काढला, बघूया चेंडू समाधान जातो का, निश्चितच चेंडू हुलकावली येतोय. काय घडलं, नाट्यमय परिस्थिती निर्माण होते. 2 धावा पूर्ण केले जात आहेत. 3ऱ्या धावेसाठी धावायला लागतंय आणि 1-2 नव्हे तर 3 तब्बल धावा वसूल केल्या जात आहेत. थोडासा नाराजीचा सूर येतोय क्षेत्ररक्षणामधून कारण 14 खरी हे समीकरण बोल नाहीये कारण या ठिकाणी मात्र बोलचा अडचणी बाकी आहे. अतिशय कृपया आमच्या निश्चितच आमंत्रणाला मान दिला जाणार बक्षीस हलक्या जिंकण्यासाठी कारण या सामन्यामध्ये ठेवला
या पंचकोशीला अतिशय चिकन निर्णय आदरणीय विद्यार्थी भगत साहेबांनी या स्पर्धेसाठी योगदान दिलेले आहे. असं म्हटलं तर कृष्णकांचा विकास करत असून आपल्या जिल्ह्यामध्ये विकासासाठी त्यांचं योगदान मोठं आहे. यामध्ये विषय असतील मदत असतील त्यांचे असतील ऐतिहासिक एक महत्वपूर्ण या सामन्यामध्ये हा मुकाबला त्या दृष्टीला आपण या सेमीफायनलचा सामना झाला त्यामध्ये मला प्रणीत आणि साहित्य कामगिरी करतो धामाचा केला जातोय एक आता मला महत्वाचं आहे सारी समीकरण आता आता मला आपल्यासमोर या ठिकाणी 18 हे गाव आहे या ठिकाणी 27 रोडामध्ये आहे कारण या ठिकाणी एक उत्तम प्रकारचा बॅटिंगचा
विनायक सामना अत्यंत महत्वाचा असतो आपण पाहिलं करण्यानंतर आता मात्र सेमीमध्ये झालेला PCC समोर आदरणीय प्रदर्शन यांच्या संघ संग्रामामध्ये नऊ कमजोर सर्व ठिकाणी सामना करताना आपण नाजूक आपण सहन होत नाही एक बॉल दोन बॉल एक 16-15 आणि 16 या ठिकाणी मात्र या वेळेला मात्र आता मात्र 15 ते 14 धावांचा विजयाच्या समीप मिळण्यासाठी सामन्याचं समीकरण विजयाच्या समीप हे
महासंग्रामामध्ये दाखल झालेला धीरजच्या विरोधात लढणारा संघटनेचा स्फोट या ठिकाणी चिंट एकदम या ठिकाणी नवीन स्लाइड कटली आहे स्लाइड कटली मला वाटतं षटक करण्यासाठी निर्णायक षटक करण्यासाठी
या ठिकाणी रस्त्यावर आपण करण्याचे ठरवले हवा वाचवायचे बचाव इथे आहेत या ठिकाणी आपल्या उत्तर या सामन्याचं आदरणीय राज्य आदरणीय आपण
आणि आजच्या स्पर्धेचा दुसरा दिवस म्हणजे आजच्या स्पर्धेचा अंतिम दिवस आणि अंतिम दिवसातील आपल्याला अंतिम सामना पाहायला मिळणार आहे. PCC गुजरातच्या विरोधामध्ये भैरवगड पॅन्थर्स दोन्ही संघ जमणार आहे. दोन्ही संघ आपल्याला या फायनलच्या सामन्यासाठी पाहायला मिळणार आहे. भैरवगड पॅन्थर्सच्या संघाने प्रथम नाणेफेकीचा गोल जिंकलाय. दोन्ही कर्णधारांना सूचना असेल आजचा सामना हा 5 चेंडूचा म्हणजे एका पंचकाचा असेल. टोटल अशी 4 पंचका फेकली जातील. 20 चेंडूचा हा सामना असेल. दोन्ही कर्णधारांना सूचना असणार आहे. 4 पंचकांचा हा सामना होईल. फायनलची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. TCC गुचामेच्या विरोधामध्ये भैरवगड पॅन्थर्स अप्रतिम कामगिरी आपल्याला पहिल्या सामन्यापासून दोन्ही संघ करताना पाहायला मिळाले. आदरणीय दाखल झालेले आहेत. मी विनंती करतो प्रत्यक्षात आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. आपल्याला विनंती असेल आपण या क्रीडानगरीवर दाखल आपल्याला विनंती आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. दोन्ही पंच विनंती आपल्याला आपण सामना लवकर सुरुवात करूया. वेळेचा विलंब होतोय. खूप वाजण्याचा दुसऱ्या सत्रामध्ये आपल्याला चेंडू दिसणार नाही त्याची काळजी घ्या. आपण लवकरात लवकर या सामन्याला सुरुवात करायची. येणारे 20 मिनिटांमध्ये पहिलं सत्र संपलं पाहिजे. 5 मिनिटांमध्ये एक पंचके फेकलं गेलंच पाहिजे. खेळ सपाटा अंतिम सामन्याला सुरुवात करणार आहोत. रणवीरांचे खेळण्याकडच्या आतमध्ये जोडी दाखल झाली. स्ट्रायकिंग गेट वरती प्रणित नॉन गेट वरती आपल्याला परेश पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार बंडी याच्यावरती सोपवलं जात. उत्कृष्ट गोलंदाज आहे. त्याचा गोलंदाज आपल्याला प्रणित पाहायला मिळेल. शिवसेना जिल्हा परिषद पुरस्कृत कुत्रे कुचांबे पंचक्रोशी आयोजित बिग बॅच लीग सन 2025 पर्व आपल्याला पहिला पाहायला मिळतंय. आणि या स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस अंतिम दिवसातील अंतिम सामना आपल्याला TCC कुचांबेच्या विरोधामध्ये भैरवगड पॅन्थर्सच्या विरोधामध्ये पाहायला मिळतोय. पहिला चेंडू होता. निर्धावतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. सगळून ठेवलं जात आहे. पहिलं पंचक प्रगतीपथावर आहे. बंटी याच्यावरती विश्वास दाखवला जातं. वैयक्तिक कोटीतील पहिलं सिंगाकोट जिंकलं. पहिलं पंचक आपल्याला पाहायला मिळतंय. पंचाच्या डाव्या थोडं पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. दुसरा चेंडू येते. हलक्या चेंडूला कंटाळला जातोय. धावाची संधी निर्माण झाली आहे. तिथे धावत होते आपल्याला प्राणी पाहायला मिळालाय. मोठा झटका नक्कीच आपल्याला TCC कुचांबे संघाला पाहायला मिळतो. परंतु मोठी चूक आपल्याला परेश कडून सुद्धा पाहायला मिळाली.
परेशला आता या सामन्याची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावरती घ्यावी लागेल. धावा येते धावफलकावरती लावायला लागणार आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला परेश, नॉन स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला दादू पाहायला मिळेल. दादूकडे अफलातून गोलंदाजी आपल्याला सेमीफायनलच्या सामन्यामध्ये पाहायला मिळाली होती. परंतु तितक्याच ताकदीचा आता गोलंदाज आपल्याला बंटी पाहायला मिळतो. उत्कृष्ट टप्पा वारंवार मेंटेन केला जातोय. पुन्हा एकदा पुढे चेंडू घेऊन इथे मात्र बॅटची हलकीशी गाणं घेतं. चेंडू ट्रॅव्हल होता डिक्रेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धाव्याने वैयक्तिक आणि संघाचं खातं खोललं जातंय. धावांचं इथे श्रीगणेशा होताना पाहायला मिळालंय. मोठे फटके इथे खेळणं गरजेचं आहे. सामना हा केवळ 20 चेंडू असेल. 4 पंचक इथे फेकले जाणार आहेत. नक्कीच पहिल्या पंचकातील अजून 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 3 चेंडू इथे फेकले जाते. 1 धाव खर्च केली जाते. एक मोठा गडी रणांगणाच्या बाहेर जाताना आपल्याला दुसऱ्या चेंडूवरती पाहायला मिळालं. इथे मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. नो फुलटॉस आपल्याला पाहायला मिळतो. लेग साईडच्या दिशेने चेंडूला कटवला जातो. 1 धाव तरी इथे कंप्लीट केली जाईल. एका धावेवरती समाधान मानावं लागतं. याच एका धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडली. संघाची धावसंख्या केवळ 2 आपल्याला पाहायला मिळते एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. पहिल्या पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा भैरवगड पॅन्थरच्या संघाने निर्णय घेतला होता आणि तो निर्णय इथे कुठेतरी आपल्याला चांगला साबित होताना पाहायला मिळालाय. पट्टी पुन्हा एक गोलंदाजी मार करून पुढे चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. मोठा फटका लेक्साच्या दिशेने इथे खेळला देखील जातोय. स्वरूपात इथे 1 धाव घेतली देखील जाईल. पहिल्या पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. एका गडीच्या मोबदल्यावरती केवळ 3 धावा फक्त. येणारे तर 15 चेंडू असतील. 15 चेंडूवरती घडाघाती इथे प्रहार येणं गरजेचं आहे. परेशला इथे कुठेतरी स्वतःच्या खांद्यावरती इथे जिम्मेदारी घ्यावी लागेल. स्वतः कर्णधार आपल्याला पाहायला मिळतोय. शांत आणि संयम खेळाडू म्हणून ज्याला ओळखला जातो. या पंचक्रोशीमध्ये नावाजलेला आपल्याला परेश टाकले पाहायला मिळेल. नक्कीच कदम नितेश शेळके याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कुठेतरी पहिलं सगळं कडनं दुसरं पंचक घेऊन आपल्याला नितेश पाहायला मिळेल. अष्टपैलू खेळाडू म्हणून नितेशला या पंचक्रोशीमध्ये ओळखला जातो. ज्याच्या बॅट मधून अक्षरशः धावा कुठल्या जातात. परंतु आता गोलंदाजी अप्रतिम करावी लागणार आहे. पहिलं पंचक आपल्याला कुठेतरी चांगलं घडताना पाहायला मिळेल. केवळ 3 धावा खर्च केल्या. प्रणित सारखा मोठा खेळाडू क्रीडागडाच्या बाहेर पाठवला देखील गेलाय. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातोय. ऑफसाईड 4 आणि लेग साईड 5 असं क्षेत्ररक्षण क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला देखील जातोय. स्ट्रायकिंग एंड वरती एक हार्डेटर फलंदाज आपल्याला परेश पाहायला मिळालाय. वैयक्तिक 2 चेंडूवरती 2 धावांवरती फलंदाजी करताना या सामन्यामध्ये पाहायला मिळतंय. पहिला चेंडू लेग साईडच्या दिशेने चेंडूला कटवला जरूर जातोय. 1 धाव तरी इथे कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न धावांची संधी इथे निर्माण नक्कीच झाली होती. परंतु 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. चांगलं रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळालंय. एका धावेचं महत्व या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अंतिम सामना आहे. कोणता संघ विजेता चषकावरती आपला नाव करणार हे आपल्याला येणाऱ्या काही क्षणामध्येच कळून जाणार आहे. गोलंदाजी बार करून पुन्हा एकदा नेते तयार होता पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला बरेच पाहायला मिळतो. 4 धावांवरती गोलंदाजी करतो बरेच असेल. बाहेर पाठवला जातोय. चांगलं यशरक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. नक्कीच बरेचसे कौतुक करावं तिथे कमी खेळाडूवरती दाखवली. पंचांच्या निर्णयाची शर्मारी वाट न पाहता क्रीडांगणाच्या बाहेरचा रस्ता घेतला जातोय. क्षमता आहे मोठी मोठी खेळण्यामध्ये तो देखील माहिती गोलंदाज आपल्याला या जवाबाला नितेश शेळके पाहायला मिळालाय. गोलंदाजी बाहेर करून तयार पाहायला मिळाला. दुसरा पंचक प्रगती पथावर येणारी अजून 2 चेंडू पाहायला मिळतो. पुढे चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. चेंडूला जरूर जातोय. दुसरा धावायचा प्रयत्न धावांची संधी आपल्याला पाहायला नक्कीच मिळते. परंतु
या ठिकाणी संतोषजी साळवी आपल्याला विनंती असेल आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखले होते. संतोषजी साळवी आणि आदरणीय विष्णू साळवे आणि त्यांच्या समेत असणारे सर्व सहकारी आपल्याला विनंती आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. मित्रांनो आज आदरणीय श्रीरामजी कदम आपल्याला विनंती असेल. कोणी आपण पुन्हा एकदा चालण्याच्या दिशेने दुसऱ्या पंचकाचा खेळ इथे संपतोय. संघाची धावसंख्या आपल्याला 2 गडीच्या मोबदल्यामध्ये 9 पाहायला मिळाली आहे. आता मात्र येणारे 10 चेंडूवरती घाटाघाटी प्रहार येणं गरजेचं आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते. 2 मोठे गडी क्रीडांगणाच्या बाहेर पाठवले जात आहेत. नक्कीच पहिलं नाणेफेकीचा कौल जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या निर्णयावरती उभं राहताना आपल्याला भैरवगड पॅन्थर्सचा संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय. स्वतः कर्णधार कदम सर आपल्या खांद्यावरती जबाबदारी घेताना पाहायला मिळतील. वैकुंठजी पहिला संघाकडून देखील 30 पंच घेऊन कदम सर पाहायला मिळतील. चेंडू आपल्या चेंडूला चेंडू रिक्षाच्या दिशेने हलकी चेंडूला गटावला जरूर जातोय. एक धाव तरी घेतली जाईल. या चिकातफेने संघाची धावसंख्या दुहेरी अंकात प्रवेश करताना पाहायला मिळाली. संघाची धावसंख्या 10 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. अर्थातच क्रिकेट जगतातील देवघोडीच्याला ओळखला जातो. सचिन रमेश तेंडुलकर याचा जर्सी क्रमांक क्रीडांगणाच्या आपल्याला धावपट्टीवरती लागताना पाहायला मिळाले. तिसरं पंचकप येणाऱ्या 4 चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे. स्ट्रायकिंग गेटवर अनुराग पाहायला मिळतो. अनुराग मोठी वडकीची अपेक्षा नक्कीच निश्चित उंचावी या संघाला असेल. पुढे चेंडू इथे मात्र निश्चित दिशेने बोटावरती खेळला जातोय. दोन साइडवरती आपल्याला चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळाला. 2 धावा इथे कमी करण्याचा धावाची संधी निर्माण झाली आहे. धावा आपल्याला अनुराग पाहायला मिळालाय. दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये क्रमांक 3 या धावसंख्येवरती लागलाय. आणि भैरवगड विनायक जाधव यांच्यासाठी बक्षिसांची वार्ता होते. कुठे गावचे विद्यमान सरपंच राजेश गुजर यांनी 500 रुपये प्रत्येक सिक्ससाठी लावलेल्या PCC मुचांबेचा प्लेअर विनायक जाधव आणि दादूशेठ ठाकरे यांच्यावर मुख्य अध्यक्ष विभाजी सगळे यांचं चांगलासा प्रयत्न बघूया केला आणि प्रवीण चिंचरे आणि दोन दिवसात संभाजी थँक्यू स्वरूप होले. पुढचा चेंडू कदम सर पुन्हा एकदा आपल्या चांगलाचा प्रयत्न आहे. बॅट मधून फलंदाजीसाठी 1 रन पूर्ण केला. क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. धावसंख्या 1 रनाने भर होते. धावसंख्या होते समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 13. 2 मोठे असे फटके बाद झाले. 2 तंबूमध्ये गेले. 2 बंदूक परेश हे अतिशय 8 फलंदाज आपल्या या पंचकृषीमधील नावाजलेले PCC संघ हा नावावर उपायला एक चांगला असा गाजलेला असा नावाजलेला संघ आज या मैदानामध्ये त्याचप्रमाणे भैरवगड पांढरा नव्याने उभारी घेतलेला हा संघ
तीन पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 4 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. किरणवरती आता विश्वास दाखवला जातो. एक गोडी देखील सुद्धा निर्णायक शेवटचे 5 चेंडू गेला आपल्याला किरण पाहायला मिळेल. स्ट्राईक वरती देखील आपल्याला पाहायला मिळेल. अंतिम सामना आपल्याला या स्पर्धेत पाहायला मिळेल. तिथे मात्र मोठा खेळ जरूर जात आहे. तिथे मात्र चेंडू अटकावर केला जाईल. चार धावांसाठी अप्रतिम फटका आपल्याला लेगीच्या गाडीवर पाहायला मिळालाय. चार धावांनी संघाची धावसंख्या 17 वरती जवळ पोहोचले. संभा चालू थँक्यू तुमचा आवाज तिथे बंद करा. साऊंडचा तिकडे वाढवा. चांगला साथ गोलंदाज आहे तो कदम सर यांच्या टीम मध्ये भैरवगड पुन्हा एकदा बघा बॅट होतो चेंडू निखिलच्या बॅट मध्ये देखील हो एवढं चांगला क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. ते 12 मौले या जोडण्याचा चांगला या मैदानाचा अनुभव आहे त्यांना. गेली 22 वर्ष गाजवलेली आहे या 12 मौल्या या मैदानामध्ये. अतिशय चांगला अनुभव म्हणून संबोधला. जयरुमान खैरवाडी या संघातून खेळताना यंगस्टर आगमी असू दे, यंग बॉय सावळे असू दे, सर्वांना धूल चालत आपल्या संघाला पुढे नेण्याची कामगिरी त्या करायची. आणि आज त्यांचे संभाजी ओलीकडे बाहेर बसलेले त्यांचे बंधू पुढचा चेंडू किरण पाचेकरचा बघ्यात अजून न समजला चेंडू एक विकेट सोबत धाव कोणी सगळ्याची धावसंख्या 19 वरती जवळ पोहोचली. दोन चेंडू दोन गाड्या पण नाही एवढं चांगलं दोन धावा पुढे बॅट मधून दादूला चांगला सपोर्ट मिळतो. दादूसाठी बक्षिसांची वर्षा होते. मालक स्वतः कवडे आणि 500 रुपये लागले 6 साठी त्याच्यासाठी. चौकार मला 300 रुपये. हो त्याच प्रयत्न आहे तो दादू तेवढा चांगला सचिन आणि बाद होतोय. हॅलो धाव संख्या झाली 22 संख्या 22 रनांची गरज आहे जिंकण्यासाठी. भैरवगड पॅन्थर्सच्या संघाला उद्दिष्ट भैरवगड पॅन्थर्सच्या संघासोबत ठेवताना पाहायला मिळाले. 22 धावांचे उद्दिष्ट आहे. संघाचे पाहायला मिळतील. स्वतः गडदार आपल्याला परेश पाहायला मिळेल. चारही गोलंदाज चालवले जातात ना आपल्याला परीक्षा बाजूला पाहायला मिळेल. खूप सारा अनुभव घेऊन सामन्यामध्ये संतोषची सावी तुम्हाला पुन्हा एकदा निमंत्रण असेल. तुम्ही ते व्यासपीठाकडे यायचं आहे. संतोषाचा सावी या समवेत आलेले सर्व गुरवाणी सहकारी यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. तुम्ही मुंबईवरून ही स्पर्धेसाठी खास आलाय. विष्णुदादा शिगवण, विष्णू साळवी, श्रीराम कदम हा तुमचा संघ मैदानामध्ये उतरलाय. तुमचे बंधू कदम सर आपल्या संघाला पुढे घेऊन चाललेले आहे. तुम्ही त्यांचा डगआउट सोडून इकडे या. सामना त्वरित चालू करून घ्यायचा आहे. गाळो होत चाललेला आहे. चला लवकर पण सुरुवात करून घ्यायची. केवळ 21 धावांवरती बदल बांधणीच्या 20 शेड्यूलवरती 22 धावांचा उद्देश भैरवगड पॅन्थर्सच्या संघासोबत ठेवताना पाहायला मिळेल. गोलंदाज पाहायला मिळतील. 21 धावा या इथे डिपेंड केल्या जरूर जाणार आहे. इतिहास आज सामन्यामध्ये रचला जाईल. ऐतिहासिक हे घडाघड आपल्याला पाहायला मिळतं. बिग बॅश लीग सन 2025 हे पर्व आपल्याला पाहायला मिळतं. हे पर्व नक्कीच सर्व खेळाडूंनी गाजवलं अक्षरशः. चला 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 पाहुणे पावलं उचलून आपली पटापट इकडे स्पर्धा चालू करून घ्यायची आहे. तुमचा स्पीड वाढला पाहिजे.
अतिशय नाव ज्याचं लौकिक आहे असा तो कुचांबे या संघाकडून पहिली गोलंदाजी करतो. सेमीफायनल मध्ये त्यांनी 2 धावा दिल्या होत्या हो ना, 3 धावा दिल्या होत्या आणि 2 विकेट काढल्या होत्या. तो आणि विकेट टाकले. सुरुवात होते गोलंदाजी बाहेर होते समोरच्या दिशेने पटकन खेळायला पाहायला मिळाले. गोलंदाजी बाहेर पडून आपल्याला देखील पाहायला मिळते. उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला देखील पाहायला मिळाला. पहिल्या सामन्यापासून या अंतिम सामन्यापर्यंत उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला पाहायला मिळाला. इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने हलक्या चेंडूला कडकवला जातोय. एक धावतरी या चिकातोने सध्याच्या धावसंख्येत भर पडली आहे. सगळीची धावसंख्या 2 वरती जाऊन पोहोचेल. 22 धावांचा नक्कीच पाठलाग करायची असेल. तितक्याच ताकदीचा या पंचक्रोशीमध्ये नावाजलेला खेळाडू आपल्याला आदित्य शेळके पाहायला मिळालाय. ज्याने दमखम दाखवलाय. पहिल्या सामन्यापासून या अंतिम सामन्यापर्यंत त्याच्या फलंदाजीतून अक्षरशः धावा फुटल्या गेल्या. अक्षरशः गोलंदाजाला स्वतःच्या तालावरती नाचवलं गेलंय. तो आदित्य शेळके आपल्याला लीडवरती पाहायला मिळाला. खेळ सुरू झालाय. नितेश पाहायला मिळालाय. नितेशला क्रीडांगणाच्या बाहेर रस्ता दाखवला जात आहे. एक हुकमाचा एका क्रीडांगणाच्या बाहेर पाठवला जात आहे. क्रिकेटकडून नक्कीच केलं जात आहे. मोठा गडी मोठा मोहरा इथे गारद केला जातोय. सगळ्यांची धावसंख्या रोखली जाते. 2 या धावसंख्येवरती पहिला गडी गारद केला जातोय. आणि हा जेल घेतला उमेश निकम. खरोबर मी मागाशी बोललो होतो तुम्हाला की उमेश अतिशय चांगला क्षेत्ररक्षक आहे. केसीसी कुचांबे या संघाकडून जेल असू दे 5 फुटाच्या अंतरावर 10 फुटाच्या अंतरावर 100% घेणारे पाठीमागचा शंका आहे तो उमेश निकम. या आता सामन्यामध्ये आपल्याला या सर्व स्पर्धकांना आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. वडील आणि मुलगा दोन्ही देखील या फायनल मध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचा चांगला असा सामना आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. पहिल्या पंचक्रोशीत येणारे अजून 2 चेंडू सगळे मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. पहिला हुकमाचा एका क्रीडांगणाच्या बाहेर नितेश पाठवला जातोय. देखील एक उत्कृष्ट गोलंदाज आहे. मोठा अपील केलं जातंय. पाहायला मिळेल. निर्धाव चेंडूची साठा गटाला पाहायला मिळाले. पहिल्या पंचकातील अंतिम चेंडूचं खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. अंतिम चेंडू आपल्याला पहिल्या पंचकातील पाहायला मिळतो. इथे पुन्हा एकदा मोठा मारायचा प्रयत्न होता. निर्धाव चेंडूने आपल्या पंचकाला समाप्ती करताना देखील पाहायला मिळाले. पहिल्या पंचकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 1 गण्याच्या मोबदल्यामध्ये 2 पाहायला मिळाले. मैदानामध्ये समीकरण बदलले. येणारे 15 चेंडू आणि 20 धावांची गरज आहे. सामन्यामध्ये लढत घडताना पाहायला मिळाले. मी आधीच सांगितलं होतं की केसीसी कुचांबे संघाकडे अप्रतिम गोलंदाज आहे. 22 धावा डिफेंड करण्याची ताकद हे 4ही गोलंदाज आपल्या संघासाठी ठेवताना पाहायला मिळतील. सगळ्या लवकर आपण सुरुवात करून घ्यायचं. तुम्हाला चेंडू दिसणार नाही. आता सर्व सुधाई कदम सरांवरती बघूया. कदम सर या संघासाठी पुढे धावसंख्या वाढवतो. कदम सरांना स्वतः जबाबदारी घ्यावी लागेल. कुचांबे या संघाकडून याचा पहिला चेंडू बघूया. काय होतं आपली गोलंदाजी एवढी चांगली धारदाराची गोलंदाजी केली होती. एवढी चांगली आपल्याला आर्यनकडून देखील पाहायला मिळते. अतिशय चांगला उत्तम दर्जाचा हा गोलंदाज आहे. आणि त्याला सामना करतो कदम सर. बघूया कदमसरच्या बॅटवर बॉल एक धाव वाढलेले धावसंख्येत बरोबर धावसंख्या झाली फक्त 3. कंटिन्यू करावा. विश्वास दाखवला जातो. दुसरा पंच पाहायला मिळतो. या गावचा वॉटर बॉय म्हणून त्याला ओळखला जातो. कुठे गावचा हा गोलंदाज पाहायला मिळाला. कमी वयामध्ये पंचक्रोशीमध्ये ठेवताना हा गोलंदाज पाहायला मिळाला. गोलंदाजी आपल्या संघासाठी करतोय. पहिल्या चेंडूचा फेस केला जातोय. 4 चेंडू असतील. पुढे चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. अप्रतिम डिलिव्हरी केली जाते. अचूक टप्पा केला जातोय. गोलंदाजाला इथे जवळ ठेवलं जातंय. निर्धाव चेंडूने दुसरा चेंडू आपल्याला ताकद पाहायला मिळालाय. अजूनही दुसऱ्या पंचकाचे 3 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारे अप्रतिम गोलंदाजी आपल्याला आर्यन आणि नितीनच्या देखीलच्या माध्यमातून पाहायला नक्कीच मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून आर्यन तयार. पंचाच्या डाव्या हातावर पुढे चेंडू पुन्हा
दुसरा येणारे अजूनही 2 चेंडू असतील. 3 चेंडू इथे फेकले जरूर झाला. केली चालली पुन्हा गोलंदाजी मार करून संघाची धावसंख्या रोखली जाते. या धावसंख्येवरती एक गडी घालत गेलाय. नक्कीच सर या सामन्यामध्ये आता जर क्रीडागडाच्या आतमध्ये असतं तर या सामन्याचं चित्र आपल्याला वेगळं पाहायला मिळत असतं. दुसऱ्या चेंडूवरती देखील हा क्रीडागडाच्या बाहेर चढता दाखवताना देखील पाहायला मिळाला होता. आता पुन्हा एकदा आर्य तयार गोलंदाजी मार करून चेंडू होता. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची निसर्गाकडे पाहायला मिळते. 2 पंचकांचा इथे खेळ संपतोय. सध्याची धावसंख्या 3 धावसंख्या एका गटाच्या मोबदल्यात पाहायला मिळाली. येणारे आता 10 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. नक्कीच या अतिशय गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. आणि अप्रतिम गोलंदाजी झाली. 5 चेंडूवरती केवळ वैयक्तिक एकच धाव खर्च केली चालली आहे. गोलंदाजीसाठी आल्याचो नरेश शिर्के खरोखर अतिशय चांगला असा गोलंदाज आहे आणि आपल्या संघासाठी चांगले असं त्यांनी प्रयत्न केले. 2 दिवस अतिशय चांगली अशी गोलंदाजी केली आहे. ते नरेंद्र शिर्के आणि एक डिक्लेअर स्वरूपात धाव मिळते 3 कदम सर यांच्या बॅट मधून. ओके, चांगले असं डिसिजन पंच योग्य निर्णय देतील त्यात काय काढी मात्र शंकाने अतिशय चांगले असे आता मला वाटतं प्रकाश जोतामध्ये ही मॅच चालू करावी लागेल. थोडा अंधार पडत चाललेला आहे. शेवटचे उरलेले 9 चेंडू बाकी असताना सामना चालू आहे. रंगतदार पुन्हा एकदा कोणाचं स्वागत करायचं राहून गेलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व आलेल्या क्रीडा प्रेमींचं एकदम मनापासून हार्दिक स्वागत. आणि आज स्वागतासाठी एक मारलेला चांगलासा फटका आणि बाद होतात. कदम सर स्वतः आणि चांगलासा झेल पकडतोय. कोणी पकडला झेल? विनायक जाधव अतिशय चांगला असा झेल टिकलेला आहे आणि बाद होतात ते स्वतः कर्णधार कदम सर आणि त्याची जागा घेण्यासाठी तो ओमकार खैर. 100 रुपये विनायक दादा जाधव याच्यासाठी बक्षीस आलेलं आहे. संतोष जी सावे साहेब यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे तुमच्या झेलसाठी. ते तुम्ही घ्यायचं त्यांच्याकडून. नंतर पुढचा चेंडू नरेंद्र शिर्के एक अनुभवी असा 50 वर्षाच्या वरील हा स्पर्धक. बघूया आपल्या या संघासाठी कशी बाजू एवढा चांगला असा कर्णधार लाभलेला तो TCC संघाला. परेश टाके पुढचा चेंडू. तेवढा चांगला असा प्रयत्न जो कालपासून प्रयत्नात होता तो मारण्याचा. बॅटमधून किती धावा निघाले एकदा सांगा. न काहीसा न समजलेला चेंडू. 5 चेंडू आणि 12 धावांची गरज असताना पुढचं षटक कोण घेऊन येतो आपल्या संघासाठी. बघूया या षटकावरती सर्व हा अंतिम आम्ही क्षण आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही ठरतोय सुवर्ण क्षणाची मानकरी. कारण यापेक्षा मोठा सामना खऱ्या अर्थानं ज्या ज्या अतिथीगणांनी या स्पर्धेसाठी आपलं उत्तम असं योगदान दिलंय त्या सर्वांचंच मनपूर्वक हार्दिक स्वागत केलं जात आहे. त्याला क्षेत्ररक्षण सजवून घ्या ताबडतोब कारण शेवटचं पंच फेकणं बाकी आहे. निर्णायक कसं असणार आहे कारण आपण पाहतो या ठिकाणी 5 चेंडू आणि 12 धावा आपल्याला पाहायचा 2025 चा
महाविजेता संघ भारत क्रिकेटच्या रण संग्रामाचा नवीन विजेता संघ एका बाजूला पाहतोय आपण भैरवगड पॅन्थर्स आणि त्याला कमी झुंड देतोय TCC कोचांबे. येस, थँक्यू शिकवण सर. आता गोलंदाजीसाठी येतो तो आपल्या समोर विनायक जाधव. अतिशय चांगला असा हा देखील एक गोलंदाज आहे आणि त्याला सामना करतो तो बंटी. आपण केला न समजलेला चेंडू ओमकार आला. येस, पंच निर्णय देतील. येस, आता 4 चेंडू आणि 12 धावांची गरज असताना बघूया काय करतोय ते आपला हा भैरवगड पॅन्थर्सचा संघ. आता ओमकारने धाव संख्या जमा करण्यासाठी जागा घेतलेली आहे. बघूया आणि आता स्वतःला त्याला धावाजवळ त्याची जागा बघूया. त्याला साथ देण्यासाठी तो महेश लांबे हा देखील एक चांगला असा टाकीकरण मधून आलेला हा स्पर्धक भैरवगड पॅन्थर्स मधून खेळतोय. कालपासून अतिशय चांगली अशी त्याने देखील फलंदाजी केली होती तो महेश लांबे. 4 चेंडू शिल्लक असताना संघाला जिंकण्यासाठी फक्त 12 धावांची गरज आहे. बघूया काय करतो विनायक जाधव. अतिशय अनुभवी असा हा मुंबईमध्ये मॅचेस खेळणारा हा विनायक जाधव गोलंदाजी मार्क वरती आणि त्याला मारा करतोय, सामना करतोय तो ओमकार. आणि हा बघूया मोठा असा फटका मारला. बघूया की धावा मिळतात. एक धाव पूर्ण झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील पूर्ण, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 2च धावा पूर्ण झाल्या. धाव संख्या वाढते, धाव संख्या होते फक्त 12 आणि जिंकण्यासाठी किती धाव? 3 चेंडू 10 धावांची गरज. 3 चेंडू आणि 10 धावांची गरज. षटकारांसाठी बक्षिसांची वर्षाव झाली आहे. बघूया ओमकारकर काय करतोय. मित्रांनो, या ठिकाणी अख्खं व्यासपीठ ओमकार थ्रेडसाठी तयार आहे. प्रत्येकाच्या खिशामध्ये निश्चितच हात घालण्याची क्षमता आहे. फक्त या ठिकाणी ओमकारने आपल्या बॅटिंगची पॉवरफुल हिटिंग दाखवलं पाहिजे. चेंडू विनायक आणि बाद झालेला आहे तो मला वाटतंय ओमकार. उत्तम असं झेल घेतलं मला आर्यन टाकल्याने. तुम्ही झेल गरज आहे. 2 चेंडू 10 धावा. जर 2 चेंडू 10 धावा जर मारले तर मला 15,000 तर पहिलं पारितोषिक पूर्ण त्यालाच घेऊन जावं लागेल. आणि त्यांनी मारायचा का एवढा हौडेपणा दाखवतो प्रत्येक संघात खेळताना. काय आहे ते तरी हाव निर्माण करून घे मित्रा. मग एक गावला तुझ्या तडाख्याला गेला तर 2 धावा. चेंडू आणि 9 धावा. बघूया महेश लांबेला कुठला फटका मारावा लागतोय. मला वाटतंय या रस्त्याच्या पलीकडे जे लांब मारला तरी पण 9 धावा पूर्ण होणार नाहीत. बघूया विनायक जाधव गोलंदाजी करतोय आणि शेवटचा चेंडू चेंडू घोषित केले. आणखी एखादा चेंडू जर वाईड न पडला तर मात्र पुन्हा एकदा सामन्यामध्ये चुरस निर्माण होऊ शकते. सर्वात आनंद झाला होता गुरव यांना. काय उडी मारली होती गाड्याने. मोठे समर्थक आहे TCC कुचांबेचे तानुदादा गुरव. मोठा आशीर्वाद आहे. आणि आता विजेता संघाचा TCC कुचांबे बिग बॅश लीगचा फायनलिस्ट बिग बॅश लीग 2025चा विजेता चषकाचा मानकरी ठरतोय TCC कुचांबे संघ. काय अप्रतिम गोलंदाजी केली, काय अप्रतिम क्षेत्ररक्षण केलंय. ज्या प्रकारे इथे पहिल्या सामन्यापासून शेवटच्या सामन्यापर्यंत जी काही कामगिरी केली आहे परेश शाखेचं नक्कीच कौतुक असेल. यष्टीच्या भागून पूर्ण सामना इथे फिरवला नक्कीच जात आहे. विजेता चषकाचा मानकरी ठरलाय TCC कुचांबे संघ. या संघासाठी काय वाजल्या पाहिजे मित्रांनो. काय ते खेळी केले मित्रांनो. काय गोलंदाजी आपल्याला पहिल्या 2 गोलंदाजांकडून पाहायला मिळाली होती. देखील कडून केवळ
अंतिम सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरतोय त्याच्या बॅट बदलल्या 3 चेंडूवरती 6 धावा आल्या आणि गोलंदाजी करताना 5 चेंडूवरती 2 धावा खर्च करत नितेश शिर्के सारखा मोठा मोहरा आपल्या जाळ्यामध्ये अडकवला. असा मॅन ऑफ द मॅचचा हिरो ठरलाय निखिलला विनंती असेल मॅन ऑफ द मॅचचा किताब जिंकण्यासाठी कमेंट बॉक्सच्या दिशेने यायचंय. निखिल कोणाला विनंती असेल, निखिल आपण व्यासपीठाच्या दिशेने यायचं. निखिल केसीसी कुचांबे संघाचा स्टार गोलंदाज आणि ज्यानं उत्तम बॅटिंग मधून सुद्धा आपला परफॉर्मन्स दाखवला तो निखिल, आपल्याला विनंती असेल आपण अतिथी गणांच्या शुभ हस्ते आपल्याला मॅन ऑफ द मॅचचा हा किताब दिला जातोय. हॅलो, ते कोणाचं त्याचंच आहे. आणि त्याचप्रमाणे व्यासपीठावरून अनेक मान्यवर गणांनी आपल्याला जे बक्षीस लावलं होतं ओमकारच्या उत्तुंग षटकारासाठी, ओमकारला विनंती आहे, ओमकार खैर आपण आपलं 500 रुपयाचं बक्षीस स्वीकारण्यासाठी यायचंय. प्राप्त करून देईल, पण ओमकारची बॅट तळपत होती आणि त्यानुसार एक षटकार सुद्धा उत्तुंग मारला होता आणि त्या षटकाराला या ठिकाणी मान्यवर गणाने अतिथी गणाने 500 रुपयाचं बक्षीस दिलं होतं. मी विनंती करतो या ठिकाणी राजू शेठ आपल्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस त्याला सुपूर्द करायचंय. जरा टाळ्या वाजूया ओमकार खैर साठी. निर्णायक अशा सामन्यामध्ये एक उत्कृष्ट आपला परफॉर्मन्स दाखवला त्याबद्दल त्याला 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी दिलं जातंय.
मालक आपणाला विनंती असेल आणि या संपूर्ण स्पर्धेसाठी शिस्तबद्ध संघ आणि लागणारी चषक ही आदरणीय आपल्या गावचे सन्माननीय सरपंच महोदय राजेश शेठ गुजर यांनी दिली होती. मी विनंती करतो NB11 संघाचे संघ मालक आपण आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी या प्लीज. या ठिकाणी विनंती असेल आपण नाही नाही आतमध्ये घ्या पाहुण्यानं कडे घ्या दादा परेश दादा आत घ्या. हा एवढी राहू द्या. नाही या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी असल्याबद्दल आपण सन्मान चिन्ह देतोय NB11 होडी या संघाला. विनंती करतो तालुदादा गुरु वय वर्ष 60 तरी सुद्धा मुलांच्या सदैव साथ तालुदादा गुरुवांच्या हस्ते NB11 होडी संघाला आपण या ठिकाणी सन्मान चिन्ह प्रदान करतोय. हे सर्व सन्मान चिन्ह राजेश गुजर यांच्याकडून आपल्याला प्राप्त झालेली आहेत. यानंतरचं सन्मान चिन्ह आपण देतोय सहभागी असलेला संघ आपल्या या स्पर्धेमधला सह्याद्रीबाई तळोडे संघ मालक अथवा कर्णधार आपण आपले सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी यायचं आहे. शिवसेना शाखा प्रमुख सुधाकर लाड यांचा संघ होता आणि त्यांचा सुपुत्र जयेश लाड हे सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी येत आहे. आदरणीय संदीपराव सुर्वे आपल्याला विनंती करतो आपल्या शुभेच्छा आपण सह्याद्रीबाई तळोडे या संघाला सन्मान चिन्ह प्रदान करायचंय. यानंतरचा संघ स्मार्ट डान्स प्रणित विचारे यांचा संघ होता. बरं ना प्रणित विचारे मी विनंती करतो आपण आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी यायचंय आणि हे सन्मान चिन्ह देण्यासाठी विनंती असेल आदरणीय विष्णू साळवी आपल्या शुभास्ते आपण हे सन्मान चिन्ह त्यांना प्रदान करायचंय. यानंतरचा संघ आहे सांगा दे. यानंतरचा संघ असेल या ठिकाणी आपल्या स्पर्धेमध्ये सहभाग TCC कुचांबे हॅलो कुचांबे संघाचा संघ नायक अरे संबंध TCC कुचांबे संघाचा संघ नायक आपल्याला आदरणीय तंटमुक्त समिती अध्यक्ष कुंभे विकासजी झगडे यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण या संघाला सन्मान चिन्ह प्रदान करायचंय. आणि यानंतर स्पोर्ट्सचा संघ आपण आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी या. हॅलो साळवी स्पोर्ट्स मी संतोषजी साळवी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण साळवी स्पोर्ट्स संघाचा संघ नायक यांना आपण हे सन्मान चिन्ह प्रदान करायचंय. आणि यानंतर या स्पर्धेमध्ये पांडवराज 11 हा संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाला होता. पांडवराज 11 संघाचा संघ मालक अथवा संघ नायक आपल्याला विनंती असेल आदरणीय प्रकाशजी कवडे आपल्याला विनंती करतो आपण हे सन्मान चिन्ह या पांडवराज 11 या संघाच्या संघ नायकाला आपण सुपूर्द करूया. अजून कोण राहिला यानंतरचा संघ आहे प्रशांत 11 संघाच्या नाही प्रशांत 11 नाही हॅलो कदम सर सन्मान चिन्ह प्रशांत 11 संघाला विनंती करतो आपण या ठिकाणी आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी यायचंय. या ठिकाणी मान्यवर विनंती करतो विष्णू शिकवण यांना विनंती असेल आपल्या आपण हे सन्मान चिन्ह प्रशांत 11 संघाच्या संघ नायकाला सुपूर्द करूया. यानंतर या स्पर्धेमध्ये भैरवगड बँकर्स आपल्याला विनंती असेल कृपया आपण सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी या भैरवगड बँकर्स या पटकन घेऊन घेऊया आपण नंतर बघा घेऊ फक्त घेऊन घ्या. या ठिकाणी आदरणीय कदम सर संघ सरांनी दिला सन्मान चिन्ह
आपण हे सन्मान केंद्र त्यांना प्रदान करतोय. यानंतर मित्रांनो आपण या स्पर्धेमध्ये सहभागी असणाऱ्या शिस्तबद्ध संघांना गौरव करणार आहोत. निर्णय आपण कोणतीही बाब आपल्याला विनंती करतो. सरपंच महोदय आदरणीय सामी त्याचबरोबर त्यानंतर दुसऱ्या शिष्यबद्ध संघ ज्या जोरदार आदरणीय श्रीराम कदम यांच्या शुभास हे बक्षीस दिलं जात आहे. DJ आशीष यानंतर आपण या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट झालेल्या स्पर्धा करण्याचं काम केलं. नंतर या ठिकाणी आपण चतुर्थ बक्षीचा प्रमाणे असलेल्या चतुर्थ बक्षीचा बक्षिसावर आपण चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस चॅम्पियन जर Sami Sports दिनांक सामी स्पोर्ट्स स्टेजवर यायचं आहे आणि हे बक्षीस स्वीकारण्यासाठी विनंती करतो. मान्यवरांमधून आपण पाहतो या ठिकाणी यानंतर या स्पर्धेमध्ये बक्षीस घेण्याचं काम प्रभावशाली कृष्ण गोलंदाज या ठिकाणी विनंती
गोलंदाजी खेळ हे सेल घेण्यासाठी व्यासपीठावर सुपूर्द करूया. धन्यवाद. यानंतर मित्रांनो आपल्याला बक्षीस यानंतर मित्रांनो अतिशय अशी लढाई या ठिकाणी विनंती करतो हितेश शिर्के आपण आपल्या मालिका या ठिकाणी स्टेजच्या दिशेने घेऊन येतात आपण बक्षीस हे सन्मान चिन्ह त्याला प्रदान करायचे. आदरणीय बाबा इराले विनंती असेल योगदान मोठं आहे पण पाणी संपूर्ण व्यवस्था बाजूला स्पर्धा शिखरावर नेण्यासाठी योगदान मोठं आहे. विनंती करतो बाबा सन्मान करूया. त्यानंतर मित्रांनो असं बक्षीस वितरण केलं जाणार आहे. या स्पर्धेमध्ये या सन्मान करणारा स्पर्धेमध्ये क्रमांकाचा त्याचबरोबर या ठिकाणी सुंदर काम मित्रांनो टाळ्या बाजूला त्यानंतर आपण फायनल मुकाबल्याचा हिरो जो ठरला होता हॅलो द्या लवकर जरा यानंतर पाहतोय मध्ये ज्यांनी चांगली कामगिरी केली मॅच मध्ये सामन्याचा हिरो ठरलेल्या वेळेला आपण गौरव करतोय
या ठिकाणी लाईनअप करून घ्या विनंती असेल कारण महामुकाबल्यामध्ये दाखल झाले होते पीसीसी गोचांबे आणि भैरवगड ट्रॅक्टर्स यामधून असं यावं दोन्ही बाजूनं चालते असं राहिलं तरी चालेल सरळ एका बाजूला आपण पाहतोय आपण सर बाजूला दमदार संघ मित्रांनो प्रत्येक खेळाडूचा सन्मान मैदान देऊ मला वाटतं डॉक्टर कल्याणी यांच्याकडून हे मेडल कल्याणी अल्पेश कल्याणी यांच्याकडून हे संपूर्ण मेडल आपल्याला स्पर्धेसाठी मिळाली होती आणि ही मेडल स्वीकारण्यासाठी दोन्ही संघाने खेळाडू तयार आहेत मान्यवर मंडळींना विनंती आहे थँक्यू आपण दोन्ही संघांना त्यांचा विशेष गौरव करूया आगामी काळामध्ये येणाऱ्या स्पर्धेसाठी आपल्याला मिळणाऱ्या मान्यवर मंडळींच्या शुभावर आपल्याला भेट प्रदान केले जाते बिग बॅश 2025 कुत्रे कुचांबे प्रदान करतोय मान्यवर मंडळींच्या सुरुवात या ठिकाणी दिलं जाते बघा आदरणीय सिद्धार्थ कदम साहेब यांचे शुभ प्रदान करण्यात येते यानंतर गुजर पाहुणे मंडळींच्या शुभ या ठिकाणी खेळाडूचा विशेष सन्मान केला जातो मेडल दिलं जाते हा 15 हे तुम्ही ऍडजस्ट करून घ्या लहान यांना पण द्या परेश शेवटीला काम झालं परेश एक दिवस खरंच अरे देत त्याला एवढा दादा बायकोला देत यानंतर मान्यवरांना विनंती करतो आपण पुन्हा एकदा आपण द्वितीय आणि प्रथम क्रमांकाचे पारितोषिक या ठिकाणी वितरण करणार आहे मित्रांनो अतिशय अशी लढत झाली आणि या लढतीमध्ये संघर्षमय आणि या दरम्यान स्पर्धेचा संत भैरवगड संघ आपण आपलं या ठिकाणी
यानंतर आजच्या या स्पर्धेमधला या क्रिकेटच्या क्रमामधला अंतिम विजेता संघटनांनी आपलं नाव सुवर्णक्षरामध्ये कुचांबे संघाने दिलेली असेल. आपण आपलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आकर्षक स्टेजवरती यायचंय. हॅलो सावी संघाने आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी स्टेजवरती यायचं. सावी स्पोर्ट्स आणि प्रशांत हॅलो